निर्माण झालेला हा तलाव अत्यंत जुना आहे आणि त्यामध्ये मोठी भगदाड पडली आहेत, म्हणून ह्या फुटण्याचा सुद्धा त्याचा फुटू शकतो अशी परिस्थिती निर्माण झाली आहे। यावर शासन त्वरित काही उपाययोजना करणार आहे का, हा माझा पहिला प्रश्न आहे। त्याचबरोबर याचसोबत भानखेडा तालुका शेनगाव येथे सुद्धा अशा तलावाला मोठी भगदाड पडली। वेळोवेळी आम्ही त्यावर अधिकाऱ्यांना निवेदन देऊन सुद्धा त्यावर काय उपाययोजना होत नाही आणि ह्या उपाययोजना त्वरित शासन करणार आहे का? अध्यक्ष महोदय, हा जो काही या ठिकाणी पिंपळदरीचा प्रश्न आलेला आहे, वस्तुस्थिती आहे की काही ठिकाणी तिथे भगदाडं ही पडलेली आहेत। त्यामुळे सांडवा दुरुस्तीचं काम आता सुरू केलेलं आहे। सांडवा दुरुस्ती करता 56 लाख रुपये आपण दिलेले आहेत। इतर जी कामं आहेत त्यांचंही एस्टिमेट तयार केलं आहे। 30 ऑगस्टपर्यंत तिथल्या इतर सगळ्या कामांच्या एस्टिमेटला अध्यक्ष महोदय मान्यता देण्यात येईल आणि सन्माननीय सदस्यांनी या ठिकाणी इतर जो एक त्यांच्या भागातला विषय मांडलेला आहे तर जरूर आता माझ्याकडे त्याची माहिती नाही, पण त्याची माहिती घेऊन त्याही संदर्भात दुरुस्तीची आवश्यकता असेल तर तसे निर्देश देण्यात येतील। अध्यक्ष महोदय, हा प्रश्न जो आहे तो मराठवाड्यातील आपल्या कळमनुरी तालुक्यातला हा क्षेत्रातला हा विषय औंढा नागनाथ भागातला आहे। अध्यक्ष महोदय, सन्माननीय उपमुख्यमंत्र्यांना मला एवढंच निदर्शन आणायचं आहे की गेल्या 15 दिवसांमध्ये जी अतिवृष्टी झाली विशेषतः मराठवाड्यामध्ये फार मोठ्या प्रमाणावर पायाभूत सुविधांचं नुकसान झालेलंच आहे। रस्ते तर वाहून गेलेले आहेत, पुलं वाहून गेलेली आहेत, पण त्याचबरोबर सिंचन तलाव विशेषतः हा तर कळमनुरी तालुका हा तुमचा पिंपळदरीचा जो आहे औंढा तालुक्यातला तो तर नुकसान झालेलंच आहे। परंतु मराठवाड्यातील असं विशेषतः मुखेड तालुक्यातील सुद्धा सिंचन तलाव प्रचंड भरून गेले, वाहून गेले। त्याच्यामुळे तलाव फुटल्यामुळे सुद्धा परिसरामधल्या शेतीचं प्रचंड नुकसान झालेलं आहे। मला उपमुख्यमंत्र्यांना या ठिकाणी एवढंच विचारायचं आहे की अतिवृष्टीमुळे झाल्याचा पूर्ण अहवाल आपण मागून घेऊन शेवटी कसं आता अप्पर पेनगंगेचं सुद्धा क्षतिग्रस्त कालवे झाल्यामुळे पाणी उपलब्ध असताना सुद्धा कालवे पूर्ण क्षमतेने त्या ठिकाणी पाणी मिळत नाहीये, ही वस्तुस्थिती आहे कालवे क्षतिग्रस्त झाल्यामुळे, आणि त्याला तरतूद 400-450 कोटीच्या आसपास करावी लागणार आहे। आणि हा लपा तलाव आहे, बाकीचे अतिवृष्टीमुळे जे नुकसान झालं आहे त्या सगळ्याचा अहवाल मागून विशेषतः पाटबंधारे विभागाच्या अंतर्गत येणारे जेवढे तलाव असतील किंवा प्रकल्प असतील त्यांचे कालवे असतील किंवा लपा तलाव असतील यांच्या बाबतीमध्ये एका कालमर्यादा, कारण शेवटी हा प्रश्न शेतकऱ्यांच्या पिकाशी निगडीत आहे। तलाव फुटले की वाहून गेल्यानंतर शेतीचं नुकसान होतं, जीवितहानी सुद्धा मोठ्या प्रमाणावर झालेली आहे, अनेक ठिकाणी झालेली आहे। त्यामुळे लपा तलाव असो, सिंचन तलाव असो, कालव्याची कामं असो, या संदर्भातला एक कॉम्प्रिहेन्सिव्ह अहवाल विशेषतः मराठवाड्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे तो आपल्या सर्व मागून त्याकरता एक वेगळी तरतूद करून ती एक धडक मोहीम घेऊन वर्षभरात ही कामं पूर्ण होईल याकरता काही कालबद्ध कार्यक्रम आपण हाती घेणार आहात का? अध्यक्ष महोदय, माननीय अशोकरावांनी जी सूचना या ठिकाणी मांडली आहे, निश्चितपणे तशा प्रकारचा अहवाल आता जी काही अतिवृष्टी झाली या अतिवृष्टीमध्ये विशेषतः जे इरिगेशनचे स्ट्रक्चर्स आहेत किंवा वॉटर कन्झर्वेशनचे स्ट्रक्चर्स आहेत याचा काय काय नुकसान झालेलं आहे याचा अहवाल मागवण्यात येईल आणि अध्यक्ष महोदय त्याच्या सिव्हिरिटी प्रमाणे म्हणजे जिथे अधिक नुकसान आहे त्या ठिकाणी लवकर आपल्याला प्रायोरिटी द्यावी लागेल, त्याप्रमाणे निश्चितपणे त्या संदर्भात आपण फ्लड रिलीफच्या माध्यमातून निधी उपलब्ध करून देऊ। महोदय, सन्माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी उत्तर दिलं। आता काय झालं की आता महाराष्ट्रातले तलाव आणि बंधारे मिळून जवळपास 117 फुटल्याची आत्ताची माहिती आता आहे। त्यातील तलावांना त्वरित तलावांची भिंती बांधले तर पुढचा हंगाम होऊ शकेल, म्हणजे खरीपाला त्याचा उपयोग होईल किंवा रबीला पण उपयोग होईल, पाणी आता साठवून करू शकतो। पण मी विचारलं जिल्हा परिषदेला, ते एकतर म्हणाले की डीपीडीसीतून त्यांना पैसे देता येत नाही। मग आपण जो आपला याला डीपीडीसीतून देता येत नसेल तर आपल्या विभागाच्या कडून याला जर निधी आता आपण तातडीनं, कारण फार काही लागत नाही, एका तलावाला 2-2, 5-5 लाख रुपये दिले, सिमेंटच्या बॅग मध्ये रेती भरूनही तो तलावाचा बांध बांधू शकतो आणि वॉटर स्टोरेज करू शकतो आणि पुढचा संगम होऊ शकतो। तर म्हणून या 117ची आत्ताची माहिती आहे, आपल्याकडे अधिकची माहिती असेल
माझ्याकडे जे माहिती आहे या तातडीनं जर मानलं साहेब तर आपण किमान 10,000 हेक्टरचं सिंचन करू शकतो आणि त्या तेवढ्या शेतकऱ्यांना त्याची मदत होऊ शकते. म्हणून या संदर्भात तातडीनं उपाययोजना आपण कराल का हा प्रश्न. अध्यक्ष महोदय, होऊ घातलेल्या विरोधी पक्षनेते वडेट्टीवार साहेबांनी अजून फक्त ऑर्डर ऑफ द डेला घोषणा केली नाही आहे. म्हणून होऊ घातलेल्या डेझिग्नेट असतं ना, एक डेझिग्नेट यांनी एक महत्वाची सूचना या ठिकाणी दिली आहे. अशा प्रकारची माहिती मागवण्यात येईल आणि आपल्याला माहिती आहे की आपण RNRच्या माध्यमातून आणि डिझास्टर मॅनेजमेंटच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याकडे अशा प्रकारचं जेव्हा नुकसान होतं त्यावेळेस त्याच्या रिपेअरचे काही तरतुदी त्या ठिकाणी असतात. त्यामुळे त्या तरतुदीच्या माध्यमातून याची दुरुस्ती करता येईल काय पडताळून पाहण्यात येईल आणि काही त्याला ॲडिशनल गरज पडली तर वित्तमंत्री माझ्या बाजूला आहेत, त्यामुळे वित्तमंत्र्यांची देखील मदत घेण्यात येईल. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, सन्माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना मला विचारायचं आहे की नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा अप्पर पेनगंगेचं लाभक्षेत्र मोठ्या प्रमाणात आहे. त्यामध्ये माझ्या नायगाव मतदारसंघामध्ये जे कालव्यांचे कामं झाले UPPचे, त्याच्यामध्ये अध्यक्ष महोदय जे टेल एंड आहे त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारे ड्रेनची व्यवस्था केली नाहीये. त्यामुळे दरवर्षी जेव्हा अतिवृष्टी होते तेव्हा टेल एंडचे बरेचसे शेतांचे या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होतं. तर पहिला प्रश्न असा आहे की या ठिकाणी आपण जे टेल एंडची जी शेती आहे जी दरवर्षी बाधित होते ते आपण अधिग्रहण करणार का. दुसरा प्रश्न अध्यक्ष महोदय, UPPचे बरेचसे कामं हे लँड डिस्प्यूट असल्यामुळे शेतकऱ्यांसोबतच्या वादामुळे अपूर्ण आहेत, तर ते कालबद्ध वेळेमध्ये पूर्ण करण्याची आपण सूचना द्याल का. तिसरा शेवटचा प्रश्न अध्यक्ष महोदय, या ठिकाणी बराचसा डॅमेज जो झालाय तो या ठिकाणी ओळ नाले हे जे आहेत ते ओव्हरफ्लो होतात, त्यामुळे नुकसान झालेलं आहे. हे जर आपण खोलीकरण रुंदीकरण जर आपण ठराविक वेळेमध्ये केलं तर त्या ठिकाणी 50% जास्त नुकसान आपण टाळू शकतो. तर आपण हे खोलीकरण रुंदीकरण जरी जलयुक्त शिवारमध्ये ते गावं समावेश नसेल तरी सुद्धा पूर्ण नांदेड जिल्ह्यासाठी खोलीकरण रुंदीकरणाचा कार्यक्रम आपण हाती घेणार का. अध्यक्ष महोदय, सन्माननीय राजेश पवारजींनी जो प्रश्न विचारला थोडा वेगळा आहे, तथापि निश्चितपणे सूचना देण्यात येतील की टेल एंडला ज्या ठिकाणी ड्रेनेजची व्यवस्था नाही आहे त्या ठिकाणी दरवर्षी शेतकऱ्यांचं जर नुकसान होत असेल तर ते नुकसान आपल्याला कसं टाळता येईल. आपण अधिग्रहण करायला गेलो तर सगळीकडनं अशा प्रकारची मागणी येईल, त्यामुळे अधिग्रहण हा शेवटचा उपाय आहे. पण हे पाणी ओव्हरशूट होऊन जे काही बाहेर जातं पावसाळ्याच्या काळामध्ये ते कसं आपल्याला ड्रेनेजच्या माध्यमातून योग्य ठिकाणी काढता येईल अशा प्रकारचा प्रयत्न हा निश्चितपणे केला जाईल. आणि दुसरं काय विचारलं तुम्ही. हा नाही, त्याला तर आपण जलयुक्त शिवार 2 मध्ये पूर्ण मान्यता दिलेली आहे आणि पावसाळ्यात तर ते काम आपल्याला करता येणार नाही. पावसाळा संपल्यानंतर ते काम जर आपण हातात घेतलं तर त्याला पूर्ण मदत केली जाईल. अध्यक्ष महोदय, हा पिंपळदरीचा विषय हा माझ्या हिंगोली जिल्ह्यातला विषय आहे. सिंचनाच्या अनुशेषातला असलेला हा माझा जिल्हा आहे. कैलासवासी शंकरराव चव्हाण साहेबाच्या नंतर इथं कोणतंही इरिगेशनचं काम त्याच्यामध्ये झालेलं नाही. पण 2 प्रचंड व्हिजन असलेले नेते अजितदादा पवार साहेब आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब हे आता जलसंधारण मंत्री आणि अर्थमंत्री आहेत. मी त्यांच्या आपल्या माध्यमातून विनंती करतोय की आमच्या इथं पिंपळदरीचा जो तलाव फुटलेला आहे त्याच्यामध्ये 600 हेक्टर जमीन ओलिताखाली येत होती आणि तिला जवळपास सांडवा आसन कालवा आसन हा आमच्या तिथं करण्यासाठी आपण निधी उपलब्ध करून देणार का. कारण आमचे जिल्ह्यातील संतोष बांगर साहेब यांचा हा मतदारसंघ आहे, पण माझ्या जिल्ह्यातला असल्यामुळं आणि माझ्या त्याचबरोबर केळी पाझर तलाव, औंढा नागनाथ, त्यानंतर सेंदूर सेना आसन आणि राजवाडी आसन या धरणासाठी सुद्धा याच पद्धतीनं पाण्याची उपलब्ध करण्यासाठी तिथं निधी उपलब्ध होणे आणि पूर्ण बॅरेजेससाठी ज्या बॅरेजेससाठी पाणी उपलब्ध प्रमाणपत्रासाठी अशोकराव चव्हाण साहेबांनी मागच्या काळात काम केलं, जयप्रकाशजी दांडेगावकर साहेबांनी मागच्या काळात काम केले आणि त्या संदर्भामध्ये आमचा जिल्हा हा ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस साहेब या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते आणि आमचे तानाजी मुटकुळे साहेब आमच्या जिल्ह्यातून आमदार होते, त्यांनी हा सिंचनाचा अनुशेष काढलेला आहे. हा अनुशेष भरून काढण्यासाठी निश्चित आपण सगळेजण प्रयत्न करसान. आपल्या मार्फत मी सरकारला विनंती करतोय की आमचे हे बॅकलॉग काढण्यासाठी पाण्याचा पूर्ण बॅरेजेस मधील जे पूर्ण बॅरेजेस आहेत त्यांना आपण निधी उपलब्ध करून देणार का. नवगरे साहेबांनी जो प्रश्न उपस्थित केला आहे खरं तर मूळ प्रश्न पिंपळदरीचा आहे, त्याला तर आपण निधी उपलब्ध करून देऊ. त्यांनी
इतरही काही या ठिकाणी विषय मांडलेले आहेत. आत्ता माझ्याकडे त्याची माहिती नाही, पण जरूर त्याची माहिती मी प्राप्त करून घेईल. आपण तसं पत्र देखील मला द्या, तर त्याच्यावर जी काही योग्य कारवाई आहे ती कारवाई केली जाईल. आणि हिंगोली जिल्ह्याचा आपण सिंचन अनुशेष हा वेगळा काढलाय. निश्चितपणे तो हिंगोली जिल्ह्याचा सिंचन अनुशेष हा पूर्ण करण्याच्या दृष्टीनं त्या ठिकाणी निधीची उपलब्धता करून देण्यात येईल. नानाभाऊ अध्यक्ष महाराज, थांबा. आमचे मित्र या विभागासाठी सक्षमच आहे, त्याला काही दुमत नाही. अध्यक्ष महाराज, ते उत्तर देत असताना प्रश्न कडुमलीचा आहे, पण उत्तर देतात ते राज्याचं. अध्यक्ष महाराज, या पद्धतीनं लपाची तलाव असतील किंवा विदर्भामध्ये असलेले मालगुजारी तलाव असतील, अध्यक्ष महाराज, की जी काही परिस्थिती आपण पाहतोय की हे सगळे तलाव जुने आहेत, गाळ साचलेला आहे त्याच्यामध्ये, त्याचे गेट तुटलेले आहेत, वेस्टवर्ड तुटलेले आहेत, त्याचे कॅनल नाहीत. आणि आपण इरिगेशनसाठी ज्या पद्धतीनं जे काही आपण मोठ्या प्रकल्पाचा जो विषय करतोय, जसं आपला एक सगळ्यात मोठा प्रकल्प गोसेखुर्द आहे, त्याला 4 पिढ्या आपल्या गेल्या आहेत. 350 कोटीचा प्रकल्प आता हजारो कोटीवर गेला. माझा एक धोरणात्मक प्रश्न या ठिकाणी अध्यक्ष महाराज आहे की आपण ही जी काही आपल्या पूर्वजांनी बांधून ठेवलेली तलाव आहेत आणि ते खऱ्या अर्थानं एकदम परफेक्ट तलाव आहेत, त्याचा गाळ उपसा केला, त्याचे गेट आणि त्याचे कॅनल आपण चांगले केले, तर आपल्याला सिंचनाचा आणि दुष्काळाच्या समोर सिंचनाचे प्रश्न निर्माण होणार नाही आणि दुष्काळाच्या समोर जायची गरज पडणार नाही. तर आपण धोरणात्मक असं काही निर्णय या सगळ्या जुन्या मालगुजारी तलाव आणि लपाच्या तलावामध्ये, कारण की हे सगळे या तलावाला काही जिल्हा परिषदही पैसे खर्च करत नाही आणि आपणही खर्च करत नाही, तर काय धोरणात्मक निर्णय राज्य सरकारच्या वतीनं केला जाईल, एवढाच माझा स्पेसिफिक प्रश्न आहे. सन्मान्य नानाभाऊंनी मांडलेला मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण हे जे माजी मालगुजारी तलाव आहेत याचं एक फार मोठं नेटवर्क विशेषतः पूर्व विदर्भामध्ये आपल्याला पाहायला मिळतं आणि तिथे सिंचनाची मोठी व्यवस्था त्याच्यातनं होते, काही प्रमाणात मासेमारी देखील त्या ठिकाणी होते, त्याच्यामुळे एक जीविताचं मोठं साधन आहे. मागच्या काळात मी मुख्यमंत्री असताना आपण एक योजना आणली होती आणि मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिला होता, पण सातत्याने त्याच्याकरता निधीची उपलब्धता लागते. त्यामुळे निश्चितपणे त्याकरता पुन्हा एक योजना तयार करून विशेषतः माजी मालगुजारी तलाव किंवा लपा तलाव जे आहेत या तलावांचं पुनरुज्जीवन करण्याकरता किंवा त्यातनं गाळ काढण्याकरता निधी उपलब्ध करून देण्यात येईल. बोला. देतो 2017 साली आदरणीय फडणवीस साहेबांच्या काळात आणि त्यांच्या पुढाकारानं आमच्या जिल्ह्याचा अनुशेष मान्य केला. केवळ 11% सिंचन असलेला आमचा जिल्हा, थोडीफार कामं झाली आहेत, पण मी आदरणीय उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांना अशी विचारणा करतो की आपण आमच्या जिल्ह्याची एक व्यापक बैठक सिंचनाच्या संदर्भात लावणार आहात का? खूप मोठ्या प्रमाणात कर्मचाऱ्याची, अधिकाऱ्यांची व्हॅकन्सी मोठ्या प्रमाणात आहे. एक जेईच्या वर पूर्ण जिल्हाभर माणसं नाहीत, म्हणून ती सुद्धा व्हॅकन्सी भरून काढून आम्हाला जास्तीत जास्त निधी आणि हा 15,000 हेक्टरचा सिंचन अनुशेष हा आपण मान्य केला आहे, तो कधीपर्यंत पूर्ण करणार आहात का, अशी माझी शासनाला विनंती आहे. सन्मान्य तानाजीराव मुटकुळेजींनी जी मागणी केली आहे त्याप्रमाणे हिंगोली जिल्ह्याच्या अनुशेषाच्या संदर्भातली बैठक ही निश्चितपणे घेण्यात येईल आणि सर्व लोकप्रतिनिधींना त्याच्यामध्ये निमंत्रित करण्यात येईल. आंबेडकर साहेब. अध्यक्ष महोदय, जलसंपदा विभागाच्या वतीनं राज्यभर हजारो कोटीची कामं दरवर्षी आपण करत असतो आणि मग या अशा कामांमध्ये सुद्धा काही अनियमितता होते, काही चुकीच्या पद्धतीचं काम होते की ज्या कामांवरती योग्य पद्धतीनं चाप बसवण्यासाठी दक्षता पथक असेल, क्वालिटी कंट्रोलची यंत्रणा असेल, ती अत्यंत आवश्यक आहे. दुर्दैवानं जलसंपदा विभागाची ही सगळी यंत्रणा अत्यंत निकामी आहे. अनेक वेळेला तक्रारी करून सुद्धा या यंत्रणेमध्ये फारशी सुधारणा झालेली नाही. सन्माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना मी विनंती करतो की हजारो कोटीची कामं की जी शेतकऱ्यांच्या सिंचनासाठी अत्यंत आवश्यक आहेत ती एका बाजूला आपण मंजूर करत असताना त्याच्यावरच्या क्वालिटी कंट्रोलची टीम किंवा दक्षता पथकाचं काम हे सुद्धा अत्यंत उपयुक्त आणि महत्वाचं आहे. तर आपण कोणत्याही परिस्थितीमध्ये अशा पद्धतीनं अनियमितता करणाऱ्या लोकांवरती योग्य ती कारवाई करण्याबद्दल दक्षता पथक, क्वालिटी कंट्रोल यांची यंत्रणा अधिक सुधारित करून वेगवान पद्धतीनं निर्णय घेण्याबद्दल आपण निर्णय घ्याल काय? प्रश्न क्रमांक 1. आणि साहेब दुसरी विनंती आणखीन एक की माझ्याच मतदारसंघामध्ये मेघोली नावाचा एक लघु पाटबंधारे प्रकल्प होता. दुर्दैवानं तो फुटला. 2-3 वर्षांपासून शेतकऱ्यांना प्रचंड त्रास होतोय.
तर या मेघोली लघु बांधबांधारे प्रकल्पाला सुद्धा ज्या पद्धतीनं यामध्ये काही चुकीच्या पद्धतीनं अधिकाऱ्यांची निष्काळजीपणा झाले, काही तिथल्या स्थानिकच्या आमच्या मित्रमंडळीने तरी आमदारांनीच तो फोडला असं म्हटलं. मी स्वतःच एक पत्र दिलं की नेमकी वस्तुस्थिती काय आहे आणि जे दोषी असतील त्यांच्यावरती कारवाई करा. तर त्या प्रकल्पाच्या बद्दलची सुद्धा वस्तुस्थिती तपासून जे चुकीचे लोक असतील त्यांच्यावरती कारवाई करण्याबद्दल आपण तात्काळ आदेश द्याल काय? होय अध्यक्ष महोदय, निश्चितपणे पहिल्यांदा तर यंत्रणा ही अधिक सक्षम करण्याचा प्रयत्न आपण निश्चितपणे करू आणि आपण ज्या प्रकल्पाच्या संदर्भात तक्रार केलेली आहे त्याच्यामध्ये चौकशी करून जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कारवाई केली जाईल. शेवटचा प्रश्न. अध्यक्ष महोदय, हा मामा तलावाचा जो विषय सुरू आहे, विशेषतः विदर्भात आणि पूर्व आणि पश्चिम विदर्भात हा मामा तलावाचा विषय प्रचंड प्रमाणात अनुशेष आहे. या मामा तलावाच्या माध्यमातून मासेमारी आणि विशेषतः लहान लहान सिंचनाची व्यवस्था होत होती. यवतमाळ जिल्ह्यातील माझ्या वने विधानसभा मतदारसंघात अनेक मामा तलाव आहे, मालगुजारी माझी मालगुजारी. तर या मामा तलावाच्या संदर्भात विशेष निधी देणार होता आणि यवतमाळ जिल्ह्यासाठी विशेषतः पश्चिम विदर्भासाठी त्याची विशेष बैठक बोलवून विशेष नवीन एड तयार करून त्याला निधी देणार आहात. नांदेडवरनं एकदम यवतमाळ. नांदेड ना यवतमाळ, ते नांदेडवरनं यवतमाळवर गेलं. यवतमाळ जिल्ह्यातील माझ्या वने विधानसभा संघात मामा तलाव बरेच प्रमाणात आहे, त्यासाठी विशेष बैठक बोलावून आपण निधी देणार आहात. अध्यक्ष महोदय, जिथे जिथे मामा तलाव आहेत मामा तलाव म्हणजे माझी मालगुजारी तलाव, पहिले मालगुजारांचे तलाव होते ते सरकारकडे गेले आणि त्याच्यामुळे हा आमचेच आहे, बरोबर आहे. 29 तलाव आमचे आहेत तुमच्या जिल्ह्यामध्ये. तर पण ते आता माझी झाले, त्याच्यामुळे आता मालगुजार म्हणजे उरलेल्या मालावर गुजराण करणारे असं झालं आहे. तर अध्यक्ष महोदय, निश्चितपणे यवतमाळचा देखील विचार त्यात करण्यात येईल. प्रश्न क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 68,613. हॅलो अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, मुंबईतील कांदिवली पूर्व येथील झोपडपट्टी पुनर्वसन योजनेअंतर्गत योगसिद्धी डेव्हलपर्स कंपनीच्या विकासकांनी शासकीय भूखंडावर अतिक्रमण व पर्यावरण नियमांचे उल्लंघन करून सुमुख हिल्स या इमारतीचे अनधिकृत बांधकाम केले आहे, अशा प्रकारचा या प्रश्न क्रमांकामध्ये त्यामध्ये वेगवेगळ्या प्रश्न विचारलेले आहेत. पण अध्यक्ष महोदय, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देताना त्या विकासकाला पूर्णपणे क्लीन चिट दिलेली आहे. सगळ्या उत्तरांमध्ये हे खरं नाही, हे खरं नाही. अध्यक्ष महोदय, गेल्या 9 वर्षाचा माझा अनुभव आहे की SRA मध्ये लोकप्रतिनिधींनी विचारलेल्या सगळ्या प्रश्नांना SRA मधला तो विकासक धुतल्या तांदळासारखा आहे अशा प्रकारची उत्तरं दिली जातात. व अध्यक्ष महोदय, या आपल्या माध्यमातून मी एकच प्रश्न माननीय मंत्र्यांना विचारू इच्छितो की आपण सगळ्यात या उत्तरांमध्ये प्रश्न उद्भवत नाही, हे खरे नाही अशी उत्तरं दिलेली आहेत. या उत्तरामध्ये त्या विकासकांनी काहीच केलेलं नाही अशा प्रकारचं आहे. म्हणून या सभागृहामध्ये सदस्य जे मांडतात ते खरं आहे असे आपण समजतो. म्हणून आपल्याला या माझा एकच प्रश्न आहे की आपण याची सदस्य खरे बोलतात असं समजून याची पुन्हा चौकशी करणार का? अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी जो प्रश्न विचारला होता त्यामध्ये 2 मुख्य त्यांचे प्रश्न होते की एक तर पर्यावरण विभागाची परवानगी घेतली का नाही, आणि दुसरा प्रश्न होता की बांधकाम करण्यासाठी महामार्गाची NOC न घेता म्हणजे PWD, त्यावेळेस PWD होतं, त्यांची NOC घेतली नाही असा आहे. 2 मुख्य प्रश्न होते. पण मी याच्यात आपल्याला सन्माननीय सदस्यसाहेबांना सांगू इच्छितो की साहेब, या डेव्हलपरने तिकडे जवळजवळ म्हणजे सिटी सर्वे नंबर 147 अकोली कांदिवली पूर्व जवळजवळ 7,760 स्क्वेअर मीटर क्षेत्रावर हा SRAचा प्रोजेक्ट आहे. त्या योजनेमध्ये एकूण 259 झोपडपट धारक होते आणि 2005 मध्ये या डेव्हलपरच्या मार्फत तिकडे प्लॅन SRAला सादर झाला, तो स्वीकृत केला आणि त्यामध्ये रिहॅब कंपोनंट हा साठी A आणि B बिल्डिंग होती आणि C,
DEF या सेल कंपोनंटमध्ये होत्या. आणि याच्यामध्ये आपण जो प्रश्न विचारला होता की त्यांनी पर्यावरणची परवानगी घेतली आहे का, तर हो, पर्यावरणची त्यांनी परवानगी घेतली आहे. त्याचं माझ्याकडे इकडे म्हणजे लेखी स्वरूपात पर्यावरण डिपार्टमेंटने दिलेल्या परवानगीचं पत्र आहे. ते 2014 मध्ये पर्यावरण विभागाने त्यांना मी आपल्या समोर पाठला ठेवतो साहेब, हे ऑलरेडी मिळालेलं आहे. दुसरा प्रश्न आपण जो विचारला होता की PWDच्या NOC बद्दल, तर 2001 मध्ये ऑलरेडी PWDच्या माध्यमातून NOC घेतली होती. त्यानंतर 2021 मध्ये आपण जसं नंतर त्या यांच्याकडे विचारणा केली तर त्यांनीही त्याला कन्फर्मेशन दिलं की हा जो रोड डेव्हलपमेंट डिव्हिजन आहे आता ज्यांच्याकडे PW, त्यांचं म्हणणं की 15 फेब्रुवारी 2001 रोजी दिलेली NOC ही मुंबई हायवे ऍक्ट 1955 मधील तरतुदीनुसार दिलेली आहे. त्याच्यामुळे जे आपण मुख्य दोन प्रश्न विचारले होते ते, आणि कुठल्याही विकासकाला मागे टाकण्याचा याच्यावर जे आमच्याकडे एव्हिडन्स आहेत त्या हिशोबानेच आम्ही जे लेखी एव्हिडन्स आहेत, म्हणजे PWDची NOC घेतलेली आहे, पर्यावरणची NOC घेतलेली आहे, जे दोन्ही प्रश्न आपण विचारले होते त्याच्यात आम्हाला विकासाला कुठल्याही प्रकारची याच्यामध्ये आम्ही कुठल्याही प्रकारचं प्रोटेक्शन किंवा द्यायचं गरज नाही. पण आपण म्हटलात तर त्याच्यावर नोकच एकदा बसून त्याच्यावर बैठक लावून त्याच्यामध्ये तुम्हाला जे काय खुलासा असेल ते अधिकाऱ्यांच्या माध्यमातून द्यायला लावू. ठीक आहे. कोमकर साहेब. अध्यक्ष महोदय, मुंबई शहरामध्ये SRAच्या माध्यमातून जी कामं चालू आहेत, काही डेव्हलपर जाणून बुजून कोर्टामध्ये जाऊन SRA आणि तिथल्या सोसायटीवरती दबाव आणण्याचा प्रयत्न करतात, कोर्टाच्या माध्यमातून दबाव आणून काम करण्याचा हे प्रयत्न करतात. अशा डेव्हलपरवरती शासन ऍक्शन घेणार का? अध्यक्ष महोदय, असे काही स्पेसिफिक जर प्रकरण असतील ते आपण मला जर दिले तर नक्कीच त्याच्यावर कारवाई करू आम्ही. पुढे जाऊ. प्रश्न क्रमांक, चला शेवटचं महोदय, आपण बोला. सर्वसामान्य आपण सांगितलं त्या ठिकाणी 269 झोपडपट्टी धारक होते, त्यांचा रियाब करणार आहोत आणि 7,760 स्क्वेअर मीटरचा एरिया आहे. याच्यामध्ये PAP क्रिएट किती झाल्या आणि त्या सर्वच्या सर्व PAP शासनाला ताब्यात मिळाल्या आहेत का? अध्यक्ष महोदय, मी सांगितल्याप्रमाणे जे हे होते एकूण म्हणजे 259 त्या सगळ्यांना तिकडे A आणि B बिल्डिंग मध्ये घरं दिलेली आहेत. अध्यक्ष महोदय, राहत असलेल्या लोकांना दिलेच पाहिजे, पण एवढा मोठा भूखंड असताना PAP निर्माण होतात, त्या पर्सेंटेज मध्ये बांधकाम झाल्यानंतर त्याला सेलचं कॉम्पोनंट बांधायला मिळतं आणि त्या सेलच्या कॉम्पोनंट मध्ये जेवढे राहिल्यानंतर डिफरन्स जो असतो तो शासनाला प्रदान केलं जातं प्रोजेक्ट इफेक्टेड पर्सन म्हणून. त्या सदनिका मिळायला लागतात. त्या सदनिका तुम्हाला किती मिळाल्या आहेत आणि मिळाल्यात की नाही? एक मिनिट. ठीक आहे. साहेब मला उत्तर दे. ठीक आहे, बोला. सर, 110 PAP आणि त्यापैकी 82 ताब्यात SRAच्या मिळालेल्या आहेत. बोला बोला. वायकर साहेब, तुम्ही इकडे ऐका जरा. वायकर साहेब, ठीक आहे. नाही नाही, बसा. असं नाही चालणार. बसा. मी पुढचा प्रश्न पुकारणार. मी बसा खाली. बसा खाली. खाली बसा. खाली बसा. अशी हे योग्य नाही. सभागृहात अशी वर्तणूक योग्य नाही. आपण प्रश्न विचारल्यात उत्तर आहे का ना? चला बोला. अध्यक्ष महोदय, साहेबांनी विचारलेल्या सन्मानित सदस्यांना PAPचा विषय 110 PAP होते, त्याच्यातले 82 ऑलरेडी आमच्या ताब्यात SRAच्या ताब्यात आहेत. बाकीचे मिळतात. थांबले म्हणून म्हणतो. सन्मान्य सदस्य साहेब, मी सांगितलं तसं 110 त्याच्यात मिळायला पाहिजे, त्यातले 82 मिळालेले, बाकीचं काम थोडंसं बॅलन्स आहे, ते मिळालं, ते झाल्याबरोबर आमच्या हँडओव्हर केलं नाही करणार. ठीक आहे, बोला. वर्षात लवकर. अध्यक्ष महोदय,
आपण बघितलं की रायगडची दुर्दैवाने जी घटना झाली खालापूरच्या सन्मान्य अध्यक्ष महोदय, ही पर्यावरणाशी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये कुठे ना तिकडे आपण ज्या ठिकाणी त्याच्यामध्ये अतिक्रमण करत चाललोय त्याचा परिणाम आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळत आहोत। या प्रश्नाच्या निमित्ताने मला आपल्याला प्रश्न विचारायचा आहे की जो सन्मान्य कालिदास कोळंबकर साहेबांनी प्रश्न विचारला, कारण याच्यामध्ये काय होतं सन्मान्य मंत्री महोदय, मोठ्या प्रमाणामध्ये मी मागठाण्यामध्ये पण गेले, त्या ठिकाणी एका सोसायटीचं काम चालू होतं, त्या ठिकाणी आपला मेट्रोचा ब्रिज म्हणजे मेट्रोचा पिलर आहे, त्या ठिकाणी लोक रोज रहदारी करतात, परंतु त्या ठिकाणी खोदकाम मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं आहे आणि त्या ठिकाणी जी बांधायला पाहिजे ती काळजी सुद्धा घेण्यात आलेली नाही। त्यामुळे परवानगी नसताना सुद्धा काही ठिकाणी काम त्या ठिकाणी चाललेलं आहे। मुंबई महानगरपालिकेने त्यांना सांगितलं काम थांबवा, पण ज्या दिवशी मी गेले त्या दिवशी बघितलं तिथलं काम सुरू होतं। त्यामुळे अशा ठिकाणी आपण त्या ठिकाणी चौकशी करून पूर्णपणे मुंबई शहरामध्ये जे अशा तऱ्हेने जे काम चालतं ज्याच्यामुळे मुंबईकरांच्या जीवाला धोका होऊ शकतो, त्या ठिकाणी मागाटनेमध्ये मी ज्या बीचचा उल्लेख करते, ज्या मेट्रोच्या त्या ठिकाणी स्टेशनचा उल्लेख करते आणि त्या ठिकाणी पिलर आहे, खरं तर 6 मीटरचं अंतर ठेवायला पाहिजे होतं। त्या पूर्ण ब्रिजच्या खाली तुम्ही बघाल तर तडे पडलेले आहेत, उद्या कुठलीही दुर्घटना होऊ शकते। त्यामुळे सन्मान्य अध्यक्ष महोदय, मी आपल्या माध्यमातून हा त्यांना प्रश्न विचारू इच्छिते की अशा तऱ्हेने स्वतःचा मनमानी कारभार काही बिल्डर लोक चालवतात, जे सन्मान्य सदस्य सांगतात त्याबद्दल पूर्ण प्रकरणाची चौकशी करून आणि जे प्रकरण मी सांगते मागाठाणेचं त्याची आपण चौकशी करून पूर्णपणे त्या ठिकाणी आम्हाला त्या ठिकाणी अहवाल देणार आहात का? अध्यक्ष महोदय, सन्मान्य वर्षाताई गायकवाडांनी जो विषय मांडला आहे मी नक्कीच तपासून त्याच्यामध्ये कारवाई करेन। प्रश्न क्रमांक 3। अध्यक्ष महाराज, प्रश्न क्रमांक 69,810 छापल्याप्रमाणे। अध्यक्ष महाराज, सन्माननीय किशोरजी जोगळे साहेब यांनी अतिशय चांगला प्रश्न विचारला होता। धुंदलवाडी तालुका डहाणू जिल्हा पालघर येथील वेदांत मेडिकल कॉलेजच्या प्राचार्याने विद्यार्थिनीचा विनयभंग केल्याप्रकरणी कासा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला, हे खरे आहे काय? अध्यक्ष महाराज, उत्तरामध्ये काय म्हटलंय? सदर प्रकरणी एका शिक्षकाविरोधात, म्हणजे प्रश्न होता प्राध्यापकाचा आणि एका शिक्षकाविरोधात। माझा प्रश्न असा अध्यक्ष महाराज की सदर प्राध्यापकावर विनयभंगाचा गुन्हा दाखल करून त्याला निलंबित करणार आहात काय? अध्यक्ष महोदय, हा प्रश्न जरी प्राचार्याचं विचारला असला तरी प्राचार्याचं त्यात काही इन्व्हॉल्वमेंट नव्हतं। तो प्रश्न थोडा, ती माहिती जरा विसंगत आहे। एका शिक्षकाने अशा प्रकारे त्या ठिकाणी त्याच्या विरुद्ध शिक्षकाविरुद्ध तक्रार आली होती आणि ती तक्रार आल्यानंतर त्या संदर्भात अध्यक्ष महोदय जवळपास 29 साक्षीदार हे तपासण्यात आले आणि तक्रार अशी होती की एक मुलगी दुर्दैवाने नापास झाली आणि त्यानंतर तिने तक्रार अशी केली की या शिक्षकाने तू नापास झाली आहे, तुला पास व्हायचं असेल तर मी माझ्याकडे ये वगैरे असं काहीतरी त्याला म्हटलं आणि म्हणून ही तक्रार होती। या संदर्भात 29 साक्षीदार तपासण्यात आले आणि ते साक्षीदार तपासल्यानंतर ही जी काही बाब त्या ठिकाणी नमूद केली होती वस्तुस्थिती नाही अशा प्रकारे लक्षात आलं आणि म्हणून त्या संदर्भात अध्यक्ष महोदय 20/7/2023 रोजी माननीय न्यायालयामध्ये बी समरी फाईल करण्यात आली आहे। आता या बी समरीमध्ये फिर्यादींना त्यांची बाजू मांडता येते, त्या ठिकाणी त्यांच्याकडे जर काही ॲडिशनल पुरावे असतील, आता त्यात कुठलाही पुरावा आढळून आलेला नाही, काही ॲडिशनल पुरावे असतील तर त्यांना त्या ठिकाणी मांडता येते। ठीक आहे। प्रश्न क्रमांक 4। प्रश्न क्रमांक 5। अध्यक्ष महाराज, प्रश्न क्रमांक 5। अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे। अध्यक्ष महाराज, हे प्रकरण नाशिक जिल्ह्यातल्या दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संदर्भातील आहे। दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक झाली। निवडणूक प्रक्रियेप्रमाणे अर्ज दाखल झाले, अर्जाची छाननी झाली, निवडणूक पार पडली आणि त्यानंतर सदस्यांना अपात्र करण्यासंदर्भाचा अपील जिल्हा उपनिबंधकाकडे झालं। वास्तविक अशा स्वरूपाचं अपील हे निरर्थक होतं
तरी सुद्धा जिल्हा उपनिबंधकांनी त्यांना पात्र करण्याच्या अपात्र करण्याच्या भीती घालून त्याच्यामध्ये लाचेची मागणी केली आणि ते अँटी करप्शनच्या सापळ्यामध्ये सापडले. माझा एक स्पेसिफिक प्रश्न आहे की सहकार खात्यातल्या ज्या निवडणुका इतर यंत्रणाच्या मार्फत होतात, आमच्याकडे खूप कारखाने आहेत, महसूलच्या माध्यमातून त्या निवडणुका होतात, कधी अशा स्वरूपाचे प्रसंग येत नाहीत. परंतु सहकार खात्याच्या अधिकाऱ्यांच्या मार्फत ते जेव्हा निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून काम करतात किंवा त्यांच्याकडे क्वासी ज्युडिशियरी अधिकार असतात त्या संदर्भात, तेव्हा हे प्रसंग वारंवार घडतात. एक त्या नाशिक जिल्ह्यामध्येच 2 महिन्यात सहकार खात्याचे 3 अधिकारी अँटी करप्शनच्या जाळीमध्ये अटकले. यामुळे यांच्याकडचे हे जे अधिकार आहेत, खरं तर आपल्याकडे सहकारी न्यायालय आहेत, हे वारंवार घडू नये म्हणून आणि ह्या भ्रष्टाचाराला वाव राहू नये म्हणून शासन या संदर्भात काही उपाययोजना करणार आहे का, काही निर्णय घेणार आहे का, हा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे. माननीय अध्यक्ष महोदय, खरं तर प्रश्न होमशी संबंधित आहे, त्यामुळे त्यांनी लाच घेतली, त्याला पकडण्यात आलं, त्या संदर्भातली सगळी कारवाई पूर्ण झाली आहे. आता धोरणात्मक प्रश्नाकडे सहकाराच्या गेला आहे आणि मला असं वाटतं की या ज्या व्यवस्था आपण उभ्या केल्या आहेत त्या सहकार कायद्याने आपण उभ्या केल्या आहेत आणि याच्यामध्ये ॲपिलेट अथॉरिटीज आहेत. हे खरं आहे की साधारणपणे त्या ठिकाणी एखाद्या उपनिबंधकाने किंवा सहकारातल्या एखाद्या वरिष्ठ अधिकाऱ्याने दिलेला जो निर्णय असतो त्याच्यावर हायकोर्टातच आपल्याला अपील करावी लागते आणि त्याच्यामुळे त्यांचा निर्णय हा त्या ठिकाणी महत्त्वाचा असतो. पण शेवटी क्वासी ज्युडिशियल पॉवर जे आहेत, या क्वासी ज्युडिशियल पॉवरचा वापर करताना तो योग्य प्रकारे केला पाहिजे अपेक्षित आहे. काही लोक तर योग्य प्रकारे करत नसतील म्हणून क्वासी ज्युडिशियल पॉवर काढून घ्या असं म्हणणं देखील योग्य ठरणार नाही. मात्र जी सूचना आपण केली आहे त्याप्रमाणे सहकार विभागाला विनंती करण्यात येईल की अधिक ऑब्जेक्टिव्ह हे कसं करता येईल की ज्याच्यातनं आज एखाद्याने फॉर्म भरला की त्याच्यामध्ये त्या फॉर्मच्या संदर्भात इतक्या अटी शर्ती आहेत की त्याची केस होते, मग तो निवडून आला की त्याची केस होते. त्यामुळे या केसेस कमी करण्याकरता अधिक ऑब्जेक्टिव्हिटी कशी आणता येईल याचा विचार सहकार विभागाने करावा अशी सूचना करण्यात येईल. लहू कानडेंजींनी जो काही प्रश्न विचारला तो धोरणात्मक तसं तर खरं तर अध्यक्ष महोदय, मी परवा शिक्षण विभागाचा इश्यू आपला निघाला होता की ब्लॉक एज्युकेशन ऑफिसरला आपण ईओ करून ठेवलेला आहे, तसंच ERला आपण DDR करून ठेवलेला आहे. आपल्याकडे पदं खाली आहेत. हे सगळं करप्शन जे वाढण्याची कारणं आहेत ते तुम्हाला माहिती आहे. म्हणून माझा स्पेसिफिक प्रश्न याच्यामध्ये धोरणात्मक नाही, आखरी हे सगळं करप्शन वाचवायचं असेल आणि सहकारामध्ये काम करणाऱ्या लोकांना आपल्याला न्याय द्यायचा असेल तर ही सगळी पदं आपल्याला भरावी लागणार आहे. ते किती दिवसात पद भरणार म्हणजे हा विषय संपेल. अध्यक्ष महोदय, पदभरती आपण सुरू केलेली आहे. सगळ्या विभागांना पद भरण्याकरता आपण परवानगी दिलेली आहे. दर महिन्याला मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये 2 वेळा या संदर्भातलं सादरीकरण होतं की प्रत्येक विभागाने किती त्यांना पदं भरायची होती, कितींच्या परीक्षा झाल्या, किती राहिलेल्या आहेत. त्यामुळे सरकार आणि मुख्यमंत्री स्वतः त्याचा फॉलोअप घेत आहेत आणि अध्यक्ष महोदय, आपण ठरलेल्या मुदतीमध्ये हे सगळे पदं भरणार आहोत. माननीय उपमुख्यमंत्र्यांनी पदभरतीच्या बाबतचं या ठिकाणी सांगितलं की आमचं काम सुरू झालेलं आहे. पण आता आपण पाहिलं की फॉरेस्टच्या याच्यामध्ये काय गडबडी झाल्या, तलाट्यांच्या याच्यामध्ये काय गडबडी झाल्या, ज्या प्रायव्हेट कंपन्या आपण ज्या आता भरतीमध्ये टाकलेल्या आहेत, पोलीस भरतीमध्ये तीच गडबड झालेली आहे. मग ह्या सगळ्या जी तरुण पोरं जे हजार रुपये भरून ऑनलाईन अर्ज भरतात, तर ह्या ज्या प्रायव्हेट कंपन्या ज्या आपण लावलेल्या आहेत त्याच्या माध्यमातून ह्या भरत्याच होणार नाही. मग त्याच्यावर स्टे येतं आणि मग असं जम्बो भरती आपली चालत राहतं. मग ह्या सगळ्या भरत्यांच्या बाबतची पण भूमिका स्पष्ट केली पाहिजे शासनाने. निश्चित अगदी स्पष्ट आहे. लाखो परीक्षा होत आहेत. हे खरं एखाद दुसऱ्या ठिकाणी काही त्या अशा प्रकारच्या तक्रारी आल्या, तात्काळ त्या परीक्षा रद्द झाल्या.
आपण मागच्या काळामध्ये टीईटी वगैरेचे घोटाळे बघितले आहेत. त्याच्यामुळे तशा प्रकारच्या प्रायव्हेट कंपन्या नाही आहेत. या ठिकाणी TCS आहे आणि IBPS आहे. या दोन्ही कंपन्या आपल्याला माहिती आहे. TCS ही देशातली सगळ्यात नावाजलेली आहे. IBPS ही नाही कुठलीच गडबड नाही आहे. हे जे मी त्याचा खुलासा आहे माझ्याकडे, हे सगळे खोटे. म्हणजे माझी वृत्तपत्रालाही विनंती आहे की एवढं चांगल्या प्रकारे परीक्षा चालू असताना कुठली माहिती न घेता या ठिकाणी बातम्या छापण्यात येत आहेत. त्याची पूर्ण माहिती आपल्याकडे आहे. या ज्या बातम्या आलेल्या आहेत चुकीच्या बातम्या आहेत. आता कधीतरी या वृत्तपत्रांवरच आपल्याला अशा प्रकारे मला असं वाटतं हक्कभंग आणावा लागेल, कारण त्यांनी शासनाची प्रतिमा तर खराब होतेच, पण विद्यार्थ्यांमध्ये देखील कुठेतरी नैराश्य त्या ठिकाणी निर्माण होते. त्यामुळे पूर्ण पारदर्शी पद्धतीनं काम चाललेलं आहे. परीक्षा संपन्न होत आहेत आणि सगळ्यांना आम्ही योग्य वेळेत त्या ठिकाणी नोकऱ्या देऊ. ऑफ ऑर्डर आहे अध्यक्ष महोदय. मुद्दा असा आहे की फार हे सगळा जो बिझनेस आपण सभागृहामध्ये रोज लावतो, प्रश्न उत्तर आहेत, लक्षवेधी आहेत आणि शासन स्तरावरून शासन कुठलेही असो अनेक वेळा आश्वासनं या सभागृहात दिली जातात. अध्यक्ष महोदय आश्वासनाचं नेमकं आता आश्वासन समिती पण नाही अस्तित्वात. जवळपास मला वाटतं 2 का 3 वर्ष झाली असतील आश्वासन समितीच अस्तित्वात नाहीये आणि सभागृहामध्ये दिलेल्या आश्वासनाची पूर्तताच होत नाही. म्हणजे तिथे काय आपण म्हणतात निवेदन करा, निवेदन होतात, आश्वासनं दिली जातात, प्रत्यक्षात अंमलबजावणी काहीच होत नाही. अध्यक्ष महोदय माझा स्पेसिफिक आपल्याला विनंती आहे की सभागृहामध्ये सन्मान्य सदस्य दोन्ही बाजूच्या सदस्यांनी जी काही प्रश्न विचारले गेले असतील, आता कर्जमाफी सारखा महत्वाचा विषय सभागृहात आश्वासन दिलं गेलं होतं की 31 मार्च पर्यंत जी काही कर्जमाफी मागे दिली गेली ती पूर्तता पूर्ण करून ते पैसे लोकांना उपलब्ध करून दिले जातील. त्याचे काय हा एक महत्वाचा विषय मुद्दा मांडला मी. माझं म्हणणं एवढंच आहे, सभागृहात दिलेल्या आश्वासनाची काही सँक्टिटी आहे की नाही. आमचं म्हणणं एवढंच आहे की ते जे आश्वासन सभागृहात दिलं जातं आणि नंतर विभागावर पत्र दिलं जातं की आश्वासन घालण्यात यावं की शक्य होणार नाही कंप्लायन्स करणं. माझं म्हणणं एवढंच आहे, या आश्वासनांची पूर्तता करण्यासंदर्भातली जबाबदारी सभागृहाचे कस्टोडियन या नात्याने आपण संबंधित विभागाचे मंत्री किंवा शासनाच्या माध्यमातून त्याची अंमलबजावणी नेमकी काय चाललेली आहे, चर्चा होते, आम्हाला काहीच होत नाही. अध्यक्ष महोदय सभागृह संपर्क विषय समजून जातो. त्यामुळे या बाबतीत स्पष्ट ती माहिती आम्हाला द्यावीशी विनंती. सन्मान्य सदस्य अशोक चव्हाण साहेबांनी अत्यंत माझा होऊ दे मी देतो आपल्याला. सन्मान्य सदस्य अशोक चव्हाण साहेबांनी अत्यंत महत्वपूर्ण बाबीकडे सभागृहाचं लक्ष वेधलेलं आहे. या अनुषंगाने मी सभागृहाला अवगत करू इच्छितो की सन्मान्य संसदीय कार्यमंत्री चंद्रकांतदादा पाटील साहेबांनी माझ्या दालनात या विषयातली बैठक घेतली आणि आतापर्यंत विविध आयुधातून जे मुद्दे सभागृहात मांडले गेले आहेत आणि शासनाकडनं अपेक्षित उत्तरं अथवा कारवाई या संदर्भातला विस्तृत अहवाल त्यांनी तयार केलेला आहे. तो अहवाल पुढच्या 15 दिवसात सर्व सदस्यांकडे पोहोचवण्यासंदर्भातली मी घोषणा करत आहे. की आश्वासन वगळण्याच्या संदर्भामध्ये नंतर प्रस्ताव विभागामार्फत मंत्र्यांकडे जातो आणि ते आश्वासन वगळलं जातं. अध्यक्ष महोदय ऑब्जेक्शनेबल आहे. आपण परस्पर तसं करायला देणार नाही. माझं म्हणणं एवढंच आहे, गेलेल्या आश्वासनाची पूर्तता मग त्या संबंधित सदस्याला बोलून किंवा त्याचं जर म्हणणं ऐकून घ्या की वगळायचं की काय करायचं म्हणून किंवा पूर्तता होणं शक्य नाही काय जे काय असेल ते त्याला काहीच माहित नसतं. परस्पर वगळल्या जातात, विषय क्लोज केला जातो. याची अध्यक्ष चव्हाण साहेब अहवाल आल्यानंतर जर का आपल्याला त्यातूनही जर का काही अपुरं वाटलं तर आपण माझ्या निदर्शनात आणून द्या, योग्य कारवाई आपण करू. अत्यंत महत्वाचा विषय सन्माननीय अशोकराव चव्हाण यांनी मांडला. एका अधिवेशनामध्ये अक्षरशः शेकडो हजारो आश्वासने दिल्या जातात. या अधिवेशनात बैठक घेऊ, या आठवड्यात बैठक घेऊ, आजच्या आज बैठक घेऊ, अनेक आश्वासने दिली जातात आणि ते करू शकत नाहीत कारण इतकी आश्वासनं येतात की पूर्ण होऊ शकत नाही. माझी विनंती आपल्याला आहे, आपण यामध्ये काही चांगल्या स्टेप घेतलेल्या आहेत, मंत्री महोदयांनी काही सूचना दिलेल्या आहेत, पण आपण IT डिपार्टमेंटतर्फे एक डॅशबोर्ड करू शकाल का की रोजच्या रोज कुठल्या मंत्र्यांनी कुठलं आश्वासन कुठल्या विषयावर दिलं आणि तो आपल्याकडे तो उपस्थित राहील आणि नंतर आपण निर्देश देऊ शकाल की तुमची इतकी आश्वासनं राहिलेली आहेत. आज ITचं आपल्याकडे सगळं तंत्रज्ञान आहे. अहवाल देऊन काही होत नाही कारण आपण पुन्हा अहवालाचं काय होतं आपण पाहतो आणि आश्वासन समिती पण नाहीये. अत्यंत महत्वाचा मुद्दा आहे, आपण आपल्या स्तरावर काही यावर करावं. ठीक. सन्माननीय सदस्य लहू कांडे साहेबांनी जो प्रश्न उपस्थित केला, खरं तर आपण माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी धोरणात्मक पटले. आता नानाभाऊंनी जागेच्या संदर्भात विषय काढला. अध्यक्ष महोदय, यामध्ये या सहकार क्षेत्रामध्ये आता मी एक उदाहरण दाखल आपल्याला सांगतो
बघा काय त्या उमेदवारांची ससेहोलपट होते आपल्याला लक्षात आणून येतो. चामोर्शी नावाचा एक गडचिरोली जिल्ह्यातील तालुका आहे, तिथे कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक झाली. एका म्हणजे अनुमोदकांनी 2 ठिकाणी सह्या करू नये 2 उमेदवारांची. असं असताना जवळपास एका गटाने 7 सदस्यांच्या दोनही याच्यावर एकाच अनुमोदकाची सही होती. आक्षेप घेतला, आक्षेप फेटाळला गेला, निवडणूक झाली, हायकोर्टामध्ये पेंडिंग होतं. तुम्हाला सांगतो अध्यक्ष महोदय 7ही सदस्यांचा रद्द झालेत जे निवडून आलेत ते, आणि त्यावर ताशेरे ओढले गेले. याचं कारण काय अध्यक्ष महोदय? हे स्टँड करताना जो काही गैरप्रकार झाला, गैरव्यवहार झाला, नियमामध्ये स्पष्ट तरतूद असताना सुद्धा की एका उमेदवारावर एक अनुमोदक एकापेक्षा अधिक उमेदवारांच्या याच्यावर अनुमोदन देऊ शकत नाही, तरतूद आहे कायद्यात, तरी पण त्याचे फॉर्म स्टँड केले. अध्यक्ष महोदय, अशा जर अधिकाऱ्यांना कारवाई नाही केली तर पुढे याचं धाडस वाढत जाईल. म्हणून असे प्रसंग अशा गोष्टी किंवा अशा अधिकारी जर चुकत असतील तर त्याच्यावर विभागीय कारवाई तरी किमान चौकशी व्हावी, अशी माझी या निमित्तानं शासनाला मागणी आहे अध्यक्ष महोदय. सन्माननीय वडेट्टीवार साहेबांनी जी सूचना मांडलेली आहे निश्चित ती सहकार विभागापर्यंत पोहोचवली जाईल, आणि कॉसाय ज्युडिशियल अधिकार वापरत असताना ब्लॅटंटली जर अशा प्रकारे नियमाची पायमल्ली केली असेल तर निश्चित तशी कारवाई केली जाईल. प्रश्न क्रमांक 6. प्रश्न क्रमांक 6. अध्यक्ष महोदय छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, मागच्या साधारण 6 महिन्यामध्ये पुणे जिल्ह्यातील सगळ्याच विजेची व्यवस्था विस्कळीत झाली होती. शेतकऱ्यांना वारंवार वीज खंडित होणं, शहरामध्ये वीज खंडित होणं असे प्रश्न होते. आज हिंजवडी संदर्भातला जरी विषय असला त्याचं सविस्तर उत्तर दिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये नुकसान भरपाई दिली जाईल हे सांगितलंय. परंतु फॉरेस्टच्या आणि इतर अडचणीमुळे ज्या हाय व्होल्टेज लाईन्स, विशेषतः जेजुरी परिसराचा ज्या प्रश्नामध्ये उल्लेख आहे, ते न झाल्यामुळे बऱ्याच ठिकाणी 4 तास 6 तास अशी वीज ह्या उन्हाळ्यामध्ये शेतकऱ्यांना द्यावी लागलेली आहे. तर अशा ज्या प्रलंबित लाईन्स आहेत किंवा ज्या वेगवेगळ्या कारणामुळे थांबलेल्या आहेत त्या किती कालावधीमध्ये पूर्ण होतील, हा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे. मुळात अध्यक्ष महोदय, या ठिकाणी आपण हिंजवडीतनं पूर्ण महाराष्ट्रात गेलो असलो तरी या प्रश्नाचं मूळ हे होतं की पूर्वी आपण त्या ठिकाणी ज्यावेळेस हाय टेन्शन लाईन न्यायचो किंवा अशा प्रकारचे वेगवेगळ्या लाईन्स न्यायचो तर त्याला आपण जे काही कम्पेन्सेशन आहे ते अतिशय कमी द्यायचो, आणि त्याच्यामुळे आपण असं सांगायचो की जिथे तुमचा पोल गेला आहे त्या ठिकाणचं कम्पेन्सेशन मिळेल, जिथे टावर आहे तिथे मिळेल, पण खालची जी जागा होती त्याला मात्र आपण अतिशय कमी कम्पेन्सेशन देत होतो. आता आपण तो निर्णय बदलला आणि खालच्या जागेला, जी जागा आपण वापरत नाही त्याही जागेला आपण रेडी रेकनरच्या 30% अशा प्रकारे त्यांना कम्पेन्सेशन देतोय. जागा त्यांच्याच मालकीची राहणार आहे. त्याच्यामुळे आता मोठ्या प्रमाणात जागा उपलब्ध होतीये. आपल्या जेवढ्या फिडर लाईन्स आहेत यांची थांबलेली कामं आता ही सुरू झालेली आहेत, आणि म्हणून हे देखील काम हिंजवडीचं जे आहे हे 1 वर्षामध्ये आम्ही पूर्ण करू, आणि अशा प्रकारे आपण ज्या प्रकारची अपेक्षा व्यक्त केली आहे आता इतर लाईन्सचं काम देखील वेगाने होईल. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातला प्रश्न आहे. हिंजवडी हे IT तंत्रज्ञानाबद्दल त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय विकसित होताना आपण पाहतोय. खरं तर हा प्रश्न 3 तालुक्याच्या हद्दीमधून या महापारेषणची जी काय आता जी हाय टेन्शन लाईन जाती ही 3 तालुक्यामधून जाते. जेजुरी, भोर, वेल्हा आणि 4 तालुक्यामध्ये आणि मुळशी. तर जेजुरी तालुक्यामध्ये, पुरंदर तालुक्यामध्ये जेजुरी येथे काही शेतकऱ्यांनी या संदर्भामध्ये निवेदन दिलं आणि त्याचा जागेचा योग्य तो मोबदला मिळाला नाही अशा पद्धतीचे अध्यक्ष महोदय तक्रारी दिल्या होत्या. त्यामुळे या जागेचं काम रखडलेलं होतं का? प्रश्न 1. प्रश्न 2, आपण ज्या वन विभागाच्या बाबतीत सांगताय, परंतु मुळशी आणि भोर तालुक्यामधल्या आणि वेल्हे तालुक्यामधल्या जागा त्या निव्वळ मोबदला न दिल्यामुळे, योग्य तो मोबदला न मिळाल्यामुळे शेतकऱ्यांनी दिलेला नाहीत. त्याबद्दल आपण सभागृहाला निवेदन करणार का? अध्यक्ष महोदय, ही वस्तुस्थिती आहे की या पर्टिक्युलर लाईनच्या संदर्भातलं काम त्यामुळेच थांबलं होतं, परंतु आता आपण नवीन कम्पेन्सेशनचं धोरण आणल्यानंतर आता आपल्याला जवळपास जागा उपलब्ध झालेल्या आहेत. एखाद दुसऱ्या जागेचा वाद चाललाय तोही आता सुटतो आहे,
त्यामुळे एका वर्षात याचं काम आपण पूर्ण करू. भोर आणि वेल्हेचे जे आपण प्रश्न विचारले ते स्वतंत्र आहे, पण जरूर आपण त्याचे लक्ष घालू. प्रश्न क्रमांक झालं ना त्यांचं आहे. अध्यक्ष महाराज, आपण ते कॉम्पेन्सेशनची गोष्ट आपण केली त्याप्रमाणे आपण सौर ऊर्जेसाठी सुद्धा आता एक GR आपण काढला. 50,000 रुपये पर एकर आपण त्या पद्धतीचा मोबदला देण्याचा. पण आता मला जालन्याचे शेतकरी मिळालेत आत्ताच गेटला, ते सांगितलं की आमच्याजवळ 30,000 रुपयाच्या भावाने ते लोक आमचं एग्रीमेंट करतात आहे. तर अशा ज्या पद्धतीचं आहे तो आपलं धोरण असताना सुद्धा काही खाजगी कंपन्या ज्या आहेत, कारण की आपण खाजगी कंपन्याला हे सगळं काम करायला दिलं आहे, तर शेतकऱ्याला सर्रास लुटतात आहे. तर जालन्याचं मी उदाहरण आता दिलं, मला गेटलाच लोक मिळालेत. तर आपलं नेमकं धोरण काय या सदनाच्या माध्यमातून राज्याला कळलं पाहिजे. नाही, कुठल्याही खाजगी कंपनीशी करार नाहीच आहे. जागा आपण घेतोय आणि ट्रायपार्टाईट अग्रीमेंट होतोय. त्याच्यामुळे जिल्हाधिकारी किंवा जिल्हा प्रशासन, तिथले महावितरणचे अधिकारी असं मिळूनच शेतकऱ्यासोबत करार होतोय. त्यामुळे 50,000च्या खाली कुठला करार होण्याचं कारण नाहीये. 50,000नेच करार होतोय. हे जे लोक आपल्याला भेटले आहेत हे कदाचित ज्या काळामध्ये आपण त्या ठिकाणी कमी पैसा देत होतो त्या काळातले असतील, त्यांचे आपण बघू काय करायचं आहे. तर पण मी स्पष्टपणे शेतकऱ्यांना सांगतो की कोणीही तिसऱ्या व्यक्तीकडे जाण्याची आवश्यकता नाही आहे, कोणालाही जमिनी देण्याची आवश्यकता नाही आहे. थेट जिल्हाधिकारी म्हणजे जिल्हा प्रशासन आणि महावितरणचे अधिकारी यांच्याच माध्यमातून हा करार होणार आहे. खाजगी लोकांच्या माध्यमातून करार होणार नाही. शेवटचा प्रश्न. सदर विषयाच्या बाबतीमध्ये माझे स्पेसिफिक 2 प्रश्न आहेत. पहिला प्रश्न माझा असा आहे की नाशिक महानगरामध्ये वाढती लोकसंख्यामुळे अनेक ठिकाणी सबस्टेशनची मागणी आहे आणि सदरच्या सबस्टेशनसाठी शासन म्हणजे केंद्र सरकारच्या योजनांच्या माध्यमातून आपण सबस्टेशनसाठी निधी उपलब्ध करून देणार आहात. परंतु मंत्री महोदयांना माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की सदर सबस्टेशनच्या बाबतीमध्ये आपण त्याचे तातडीने निधी उपलब्ध करून त्याचे टेंडर आपण किती दिवसामध्ये काढाल. आणि सन्माननीय अध्यक्ष महोदय, अजून एक महत्त्वाचा ह्याच विषयाच्या संदर्भातला दुसरा प्रश्न असा आहे, पण थोडा तो नगर विकासशी रिलेटेड आहे की नाशिक महानगरपालिकेमध्ये आपल्याला सबस्टेशन आम्हाला उभारायचे असतील तर नाशिक महानगरपालिकेच्या विकास आराखड्यामध्ये MSEB साठी कुठेही आरक्षण दाखवण्यात आलेली नाहीये. सन्माननीय अध्यक्ष महोदय, मग प्रश्न निर्माण होतोय की MSEB साठी जेव्हा सबस्टेशनसाठी जागा लागते तेव्हा महाराष्ट्र शासनाच्या जागा त्या ज्या भागामध्ये आपल्याला सबस्टेशन बांधायची आवश्यकता आहे त्या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या जागा उपलब्ध नसतात. मग त्या महानगरपालिकेकडून त्या जागा आपल्याला उपलब्ध करून द्यायला लागतात आणि मग महानगरपालिका असं म्हणते की शासन निर्णय नाहीये की आपल्याला नाममात्र दराने आपण MSEBला ती जागा उपलब्ध करून द्यावी. तर माझा दुसरा प्रश्न सन्माननीय अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना असा आहे की अशा ज्या महानगरपालिकामध्ये MSEB साठी अशा पद्धतीची आरक्षण नाही त्याच्यासाठी आपण शासन निर्णय काढणार का की नाशिक महानगरपालिकेने MSEBचं विभागाचं जरी काम असेल तरी विजेचा प्रश्न हा नाशिक शहराच्या किंवा इतर शहराच्या लोकांच्यासाठीचा महत्त्वाचा आहे. तर त्याच्यासाठी लागणारी जी जागा जी आहे ती नाममात्र दराने वाटल्यास तर नगरविकासकडूनही आपण त्याची मदत घ्यावी. पण मंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय असा एक शासनाचा GR काढतील का की नाशिक महानगरपालिकेने अशा जागा किंवा इतर शहरामधल्या जागा ज्या आहेत त्या नाममात्र दराने द्यावा. माझ्याकडचं 1.5 वर्षांपासून अध्यक्ष महोदय 2 सबस्टेशनला महानगरपालिका त्यामुळे परवानगी देत नाहीये आणि त्यामुळे सातत्याने त्यामुळे विजेचा लपंडा होतोय. धन्यवाद. अध्यक्ष महोदय, सन्मान्य ताईंनी जो विषय या ठिकाणी मांडलेला आहे याच्यामध्ये खरं तर विकास आराखडा तयार करताना वेगवेगळ्या विभागांकरता काही आरक्षण आपण ठेवतो आणि काही आरक्षण हे DCRच्या माध्यमातून त्या ठिकाणी असतात, ज्यामध्ये एखादा लेआउट ज्यावेळेस आपण मंजूर करतो त्यावेळेस त्या लेआउटमध्ये किती जागा MSEB करता सोडायची किंवा सबस्टेशन करता सोडायची या संदर्भात त्याला परवानगी देताना MSEB तशा प्रकारे किंवा महावितरण त्याप्रमाणे सांगतं. परंतु एक स्पेसिफिक प्रश्न नाशिकचा विचारलाय तर जरूर नाशिकच्या आयुक्तांशी चर्चा करून आणि त्यातनं माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करून त्यातनं मार्ग काढण्यात येईल आणि त्यांनी 2 स्पेसिफिक त्यांच्या मतदारसंघातले जे सांगितलेले आहेत तर त्या संदर्भात आयुक्तांना निर्देश देण्यात येतील. चला मोहिते साहेब, शेवटचा. अध्यक्ष महोदय, ज्या पद्धतीनं
हिंजवडीचं जे सबस्टेशन आहे 400 किवेचं बंद असल्यामुळं विजेचे प्रश्न जसे निर्माण झाले तसे माझ्या तालुक्यामध्ये जगातली सगळ्यात मोठी MIDC आहे चाकण, आणि त्याच्यानंतर ACZ म्हणून आहे, त्या ठिकाणी 220 KVAचं उपकेंद्र सबस्टेशन त्या ठिकाणी बांधून आहे, पण ते अजूनही चालू झालेलं नाही. त्यामुळं माझ्या तालुक्यामध्ये विजेचा खेळ मोठ्या प्रमाणात आहे. जेव्हा तुम्ही एखादी इंडस्ट्री उभी करता तर अगोदर सबस्टेशन उभं केलं पाहिजे. इथं इंडस्ट्री अगोदर आली आणि सबस्टेशन मात्र मागणं तयार होतं आहे. त्यामुळं शेतकऱ्यांना आम्ही वीज देऊ शकत नाही, कारखानदाराला पुरेशी वीज देऊ शकत नाही. या संदर्भामध्ये मंत्री महोदय लक्ष देतील का? होय अध्यक्ष महोदय, आणि ज्या सबस्टेशनचा उल्लेख मोहिते साहेबांनी या ठिकाणी केला आहे तात्काळ त्याचं काम पूर्ण करण्याचा प्रयत्न केला जाईल. साधारणपणे आपण असा प्रयत्न करतो की सगळं इन्फ्रास्ट्रक्चर तयार झाल्यानंतर इंडस्ट्री त्या ठिकाणी आपण आणतो, पण आता पुणे जिल्ह्यामध्ये विशेषतः आपल्याला कल्पना आहे इंडस्ट्रियलायझेशन हे मोठ्या प्रमाणात आहे आणि नागरीकरणही मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे काही प्रमाणात इन्फ्रास्ट्रक्चर लॅग तिथे आहे, पण आता RDSS सारखी योजना लागू झाल्यानंतर हा इन्फ्रास्ट्रक्चर लॅग जो आहे हा निश्चितपणे आपण दूर करू. प्रश्न क्रमांक 7. अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 7. प्रश्न क्रमांक 7 छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील शेतकऱ्यांच्या व जनतेच्या सर्वात जास्त जर तक्रारी कोणत्या खात्याबद्दल असतील तर ते अध्यक्ष महोदय या ठिकाणी MSEB बद्दल आहेत. अध्यक्ष महोदय, आजवर MSEBच्या एवढ्या चुकीच्या व दुर्लक्षित कारभारामुळे त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय 2 शेतकऱ्यांचे त्या ठिकाणी दुर्दैवी मृत्यू झालेले आहेत. माझ्या मतदारसंघातील देगलूर तालुक्यातील खुतमापूर गावामध्ये व दुसऱ्या बिलोली तालुक्यातील खदगाव गावामध्ये त्या ठिकाणी MSEBच्या अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षित कारभारामुळे त्या ठिकाणी 2 शेतकऱ्यांचे त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय मृत्यू झालेले आहेत. माझे अध्यक्ष महोदय या ठिकाणी स्पेसिफिक मंत्री महोदयांना 4 प्रश्न आहेत. माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी जे तारांकित प्रश्नामध्ये लेखी स्वरूपात उत्तर दिलेले आहे त्या शेतकऱ्यांना न्याय देण्यासारखं नाही. मृतक शेतकऱ्यांना किती दिवसात आर्थिक मदत देणार व त्याच्यात उल्लेख त्या ठिकाणी नाही आहे. माझी या ठिकाणी मागणी की मृतक शेतकऱ्यांना त्या ठिकाणी 20 लाख रुपये त्या ठिकाणी आर्थिक मदत द्यावी व निरपराध शेतकऱ्याचा मृत्यू झाल्यामुळे त्यांच्या कुटुंबातील एका व्यक्तीला शासकीय सेवेत त्या ठिकाणी समाविष्ट करून घ्यावे. प्रश्न क्रमांक 2. तसेच आपण लेखी उत्तरात महावितरण कंपनी जबाबदार आहे असे म्हटले आहे, त्यामुळे निरपराध शेतकऱ्यांचा या गंभीर घटनेमध्ये दुर्दैवी मृत्यू झाल्यामुळे त्यांचा संसार उद्ध्वस्त झाल्याने याला जबाबदार असणाऱ्या अधिकाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करणार का? अशा घटना वारंवार घडू नये याकरिता माझ्या मतदारसंघातील देगलूर व बिलोली तालुक्यातील अनेक शेतामधील व गावातील विद्युत पोल वाकलेली असून तारा सुद्धा लोंबकळत आहेत. यावर तातडीने कारवाई करण्यासंदर्भात संबंधित अधिकाऱ्यांना किती दिवसात काम पूर्ण करून घेणार याची माहिती उपमुख्यमंत्र्यांनी द्यावी. माझ्या मतदारसंघातील वितरण कंपनीच्या विभागात 60% जागा रिक्त असल्याने तातडीने भरण्यासंदर्भात उपमुख्यमंत्री महोदयांनी कारवाई करणार का? असे 4 स्पेसिफिक प्रश्न आहेत. अध्यक्ष महोदय, आर्थिक मदतीचा जो या ठिकाणी विषय आपण मांडलेला आहे तर आपण त्या संदर्भातले नियम तयार केलेले आहेत. त्या नियमानुसार आपण 20,000 रुपये तातडीने त्या ठिकाणी देतो आणि मग ॲसर्टन करतो, त्यांच्याकडनं कागदपत्र घेतो. तर या कुटुंबाकडनं अजून वारसदार कोण आहे याचा निर्णय व्हायचा आहे. तो झाल्याबरोबर त्यांना आपण 4 लाख रुपयाची त्या ठिकाणी नुकसान भरपाई देतो. त्यामुळे ती 4 लाख रुपयाची नुकसान भरपाई त्यांना तात्काळ देण्यात येईल. या ठिकाणी जो काही हा अपघात झाला, खरं म्हणजे झाड पडल्यामुळे त्या तारा वाकल्या होत्या आणि त्याच्यामध्ये ते तिथनं जात असताना त्यांचा त्या ठिकाणी संपर्क आला आणि त्यामुळे त्यांचा मृत्यू त्या ठिकाणी झालेला आहे. तथापि त्या ठिकाणी जे सिनियर टेक्निशियन्स आणि सगळे लोक आहेत त्यांना आपण सस्पेंडही केलेला आहे. शेवटी हा अपघात असल्यामुळे मनुष्यवधाचा गुन्हा याच्यात होत नाही, तथापि त्यांना आपण सस्पेंड करून त्यांच्यावर विभागीय चौकशी आपण करतो. ती विभागीय चौकशी देखील आपण ही सुरू केलेली आहे. आणि अशा प्रकारच्या अपघातांमध्ये काय काय मदत करायची या संदर्भातले
स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रॅक्टिसेस किंवा त्या संदर्भातलं धोरण हे वर्षानुवर्ष त्या ठिकाणी आपल्या महावितरणमध्ये आहे. त्या धोरणाच्या अंतर्गत जी काही सगळी मदत असेल ती तात्काळ या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केला जाईल. आणि इतरही ठिकाणचा आपण सांगितलं आपल्या मतदारसंघात काही प्रश्न आहेत तर त्याही संदर्भात सूचना केली जाईल. अशोक चव्हाण साहेब. अध्यक्ष महोदय, या प्रश्नांचं गांभीर्य सरकारने खरं म्हणजे लक्षात घेतलं पाहिजे. हा प्रश्न फक्त एका मतदारसंघापुरती किंवा एका तालुक्याचा विषय नाही आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रामध्ये हिशोब जर काढला तर वर्षा अखेर किती लोक लाईटच्या शॉकमुळे किंवा विद्युत तारा पडल्यामुळे किंवा खांबाला हात लागल्यामुळे मरण पावतात, ही संख्या फार मोठी आहे. आणि म्हणून मला उपमुख्यमंत्र्यांना विनंती करायची आहे की आपण पाहतोय की एकतर घराचं बांधकाम विद्युत तारेच्या खाली केलं जातं, हा त्यातला एक मोठा दोष आहे. आणि ज्यावेळेस बांधकाम केलं त्यावेळेस कोणीच बोलत नाही, बांधकाम होऊन जातं. खरं म्हणजे हाय टेन्शन लाईनच्या खाली किंवा ताराच्या खाली कुठल्याही प्रकारचं बांधकाम अनुज्ञेय नाही आहे. लोक बांधकाम करतात, ज्यावेळेस बांधकाम करतात तेव्हा कोणी पाहत नाही, नंतर अपघात घडतो आणि नंतर असे सगळे प्रश्न निर्माण होतात. अध्यक्ष महोदय, मला एवढंच या ठिकाणी विनंती करायची, महाराष्ट्रामधले एवढे जेव्हा क्रिटिकल केसेस आहेत, म्हणजे माझ्याही मतदारसंघात मुदखेड तालुक्यात चिलपिंपरीमध्ये भयानक शॉक लागून हाय टेन्शनच्या वयानं माणसं दोन तीन लोक मृत्युमुखी पडली आणि एका माणसाचा पाय कापावा लागला. तो अजूनही केईम हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे मुंबईमध्ये. त्याचा एकंदरीत शासनाला पैसे द्यावे लागतात, पैसे 4-5 लाख रुपये दिल्यामुळे त्याचा जीव काय परत येत नाही. आमची विनंती एवढीच आहे, जेवढ्या क्रिटिकल केसेस आज तुमच्या लक्षात आहेत किंबहुना प्रत्येक विभागवाईज जेवढी आहे त्यामध्ये निर्णय घेऊन तातडीने तिथे लाईन शिफ्टिंग तरी करा किंवा अंडरग्राऊंड केबलिंग तरी करा. अंडरग्राऊंड केबलिंगमुळे हा अपघात बऱ्याच प्रमाणात कमी होऊ शकतो अशी माझी धारणा आहे. त्यामुळे अंडरग्राऊंड केबलिंगचा एक निर्णय तातडीने घ्या किंवा ज्या ठिकाणी वायर्स फार खाली आलेल्या आहेत, जवळ आहेत, हाताला लागत आहेत, जवळ आहेत, लहान मुलं त्या ठिकाणी मृत्युमुखी पडत आहेत, त्यामुळे अशा केसेसमध्ये तातडीने निर्णय घेऊन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उत्तर घेऊया. क्रिटिकल केसेसच्या बाबतीमध्ये निर्णय आपण घ्यावा अशी विनंती अध्यक्ष. नाही, सन्माननीय चव्हाण साहेबांनी जो विषय मांडलाय ती काही प्रमाणात वस्तुस्थिती देखील आहे. मुळात असं होतं की आपण जेव्हा हाय टेन्शन लाईन घालतो त्याचा कॉरिडॉर आपण फायनल करतो, आजूबाजूला काय नाही असं फायनल करतो. 10-20 वर्षांनी तिथे लोक घरं बांधून टाकतात आणि नंतर मग त्यातनं अनेक अडचणी निर्माण होतात. पण जरूर अशा प्रकारचे जे काही वल्नरेबल जागा आहेत त्या जागा आपण आयडेंटिफाय करू. आता मोठ्या प्रमाणात विशेषतः शहरातनं ज्या लाईन्स जातात आणि जिथे बिल्डिंग्स आहेत त्या ठिकाणी आपण त्याला कोटिंग करणं चालू केलेलं आहे, जेणेकरून टच झाला तरी शॉक लागू नये. अंडरग्राऊंड केबलिंग देखील आपण करतोय. फक्त काय आहे की हाय टेन्शन लाईन्स वगैरे आपल्याला अंडरग्राऊंड करणं त्याकरता कठीण आहे, कारण अजून ती टेक्नॉलॉजी तेवढी एस्टॅब्लिश झालेली नाही आणि त्याची कॉस्ट खूप जास्त आहे आणि म्हणून त्या आपण अंडरग्राऊंड अजून करू शकत नाहीये. पण अध्यक्ष महोदय, त्याचं जाळं जे आहे हे कमीत कमी करण्याकरता आता आपण मोनोपोल यूज करायला लागलोय. पूर्वी आपण त्या ठिकाणी मल्टिपल लाईन करता मल्टिपल पोल यूज करायचो, आता मोनोपोलमुळे जागा देखील कमी लागते आहे आणि त्यातनं सुरक्षिततेच्या संदर्भात काही मानकं देखील आपण ठरवली आहेत. त्यामुळे अध्यक्ष महोदय, आपण सांगितलेली सूचना आहे, जरूर त्याचा विचार केला जाईल. देतो, थांबा जरा देतो. अध्यक्ष महोदय, राहुल साहेब, मान्य मंत्री महोदयांना साहेब, माझ्याकडे 2 घटना घडल्या. ते कर्मचारी ठाकूर नावाचा पनवेलमध्ये काम करत असताना त्याला MSCB मध्ये काम करत असताना गाडीने उडवलं. त्या ठिकाणी मयताला योग्य ते मदत देऊन त्याच्या अनुकंपाला नोकरीमध्ये समाविष्ट करणार का? आणि तसंच ही जी घटना जशी नांदेडला घडली तसंच जितेंद्र रमेश पाटील 35 वर्षाचा, त्याचा परवा हा वीजचा शॉक लागून त्याचा मृत्यू झाला, त्या संदर्भात त्याला कॉम्पन्सेशन देणार का? महोदय, ज्या ठिकाणी आपला कर्मचारी आहे त्या ठिकाणी अनुकंपाने 100% त्याला अनुकंपात समाविष्ट करून घेण्यात येईल आणि दोन्ही केसेसमध्ये निश्चितपणे कम्पेन्सेशन अध्यक्ष महोदय हे देण्यात येईल. जयकुमार रावलजींनी त्या संदर्भात मला आज जरी पत्र दिलं तरी मी ते विभागाकडे पाठवून देतो. आणि अंतापूरकरांनी देखील या ठिकाणी जो विषय मांडलेला आहे तर त्याही संदर्भात आपण देखील इतर भागांचा जो उल्लेख केला आहे तो पत्राच्या माध्यमातून मला दिला तर मी ते देखील इतर सगळ्यांकडे पाठवण्याचा या ठिकाणी आपल्याला आश्वस्त करतो. शेवटचं एकदम प्रश्न उत्तराचा तास
तनपुरेजींच्या प्रश्नाचं उत्तर देईस तोपर्यंत वाढवण्यात येत आहे. अध्यक्ष महोदय, माझी मंत्री महोदय अध्यक्ष महोदय, माझी विनंती आपल्याला आहे, त्यांच्याला मी उत्तर देतो, पण आपण प्रश्नोत्तराचा तास संपवा. आपण विधान परिषदेसारखी इथे ही वाईट सवय लावू नका. माझी आपल्याला विनंती, आपण तास संपवा, मी त्यांना उत्तर देतो. ठीक आहे, प्रश्न उत्तराचा तास संपलेला आहे, परंतु आदरणीय उपमुख्यमंत्र्यांनी तनपुरेजींचं उत्तर द्यावं. अध्यक्ष महोदय, या उत्तरामध्ये जे मेन्शन केलेलं आहे की तारा खाली आलेल्या आहेत. आता या प्रश्नामध्ये एका स्पेसिफिक अपघातामुळे तारा खाली आल्या असतील, पण अध्यक्ष महोदय, राज्यभरामध्ये ग्रामीण भागामध्ये विशेषतः या तारा खाली येण्याच्या अगदी हाताला लागतील असे शेकडो हजारो उदाहरणं या राज्यामध्ये एखाद्या जिल्ह्यामध्ये सापडतील. महावितरणचं त्याच्यामध्ये देखभाल दुरुस्तीचा खर्च हा शेकडो कोटी रुपयांचा खर्च महावितरण दरवर्षी या देखभाल दुरुस्तीवर करत असतं. पण आम्ही जिथे जिथे अध्यक्ष महोदय जातो, एखाद्या गावात जेव्हा तक्रार समोर येते त्यावेळेस अधिकाऱ्याला साधा सांगावं लागतं, तेव्हा कुठेतरी काहीतरी होतं. पण महावितरणचं एवढ्या शेकडो कोटी रुपयाचं देखभाल दुरुस्तीचं बजेट हे नेमकं कुठे जातं? तर तात्काळ याच्यावरती हे बजेट या बजेटच्या माध्यमातून या अशा तारा दुरुस्त करण्याचा प्रोग्राम राज्यभर मंत्री महोदय नावा. दुसरा माझा प्रश्न आहे की इथं बऱ्याचदा महावितरणचे कर्मचारी कॉन्ट्रॅक्ट बेसवरचे जे कर्मचारी असतात आउटसोर्सिंगचे, त्यांना तारेवरती चढवलं जातं, त्यांच्याकडे लायसन्सही नसतं चढण्याचं, आणि त्याच्यामध्ये जर त्यांचा मृत्यू झाला तर त्यांची मात्र त्याच्या कुटुंबियाची खूप ससे ओलपाट होते. या दोनही प्रश्नांवरती अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी उत्तर द्यावं. आणि अध्यक्ष महोदय, आपण मला अजून वाढीव वेळ दिला त्याबद्दल आपले मनापासून आभार व्यक्त करतो. अध्यक्ष महोदय, सजेशन फॉर ऍक्शन. ठीक, कागदपत्रे सभागृहाच्या पटलावर ठेवणे. एक मिनिट माननीय मुख्यमंत्री, एक मिनिट. सन्मान्य आशिष शेलारजींनी एक विशेष माहिती सभागृहाला द्यायची आहे. महोदय, या गंभीर विषयाकडे आपण वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद. पण अध्यक्ष महोदय, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की काल नितीन चंद्रकांत देसाई यांनी वयाच्या 57व्या वर्षी आत्महत्या केली. अध्यक्ष महोदय, काल रात्री एनडी स्टुडिओमध्ये गळफास लावून त्या ठिकाणी असलेल्या आत्महत्येला खालापूर पोलीस स्टेशननी अपघाती मृत्यूची नोंद केली. अध्यक्ष महोदय, सन्माननीय गृहमंत्री इथे आहेत, सन्माननीय उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री महोदय पण इथे आहेत. फॉरेन्सिकची टीम पाठवली, फिंगरप्रिंटची टीम पाठवली. अध्यक्ष महोदय, 4 नॅशनल अवॉर्ड त्या गृहस्थांनी मिळवले. मुंबई आणि कोकणातला हा मराठी सद्गृहस्थ स्वतःच्या कलेच्या क्षेत्रावर विश्वकर्मा असं स्थान मिळवून लगान असो किंवा त्या ठिकाणी देवदास असो, या हिंदी चित्रपट सृष्टीत एक मोठं स्थान मिळवलं. अध्यक्ष महोदय, त्याच्या 43 एकरच्या असलेल्या कर्जतच्या चौक जवळील एनडी स्टुडिओवर त्याने अध्यक्ष महोदय 180 कोटीचं कर्ज काढलं. माझा प्रश्न पुढचा असा आहे अध्यक्ष महोदय, आणि माझी विनंती राहील की सन्माननीय गृहमंत्र्यांनी त्याकडे लक्ष द्यावं की अध्यक्ष महोदय, या 182 कोटीचे 252 कोटी झाले. राष्ट्रीय कंपनी विधी लवादाने न्याय दिला. मी त्या कायद्यात जात नाही, कायदा बरोबर आहे. अध्यक्ष महोदय, हे रशेश शाह नावाचे जे कोणी गृहस्थ आहे, एडलवाईज त्यांची असलेली असेट रिकन्स्ट्रक्शन कंपनी यांचे पहिलं प्रकरण नाही. अध्यक्ष महोदय, आधुनिक सावकारी. अध्यक्ष महोदय, कायद्यात राहून सगळं केलं पाहिजे, मान्य. पण अध्यक्ष महोदय, आता फॉरेन्सिक बरोबर त्या ठिकाणी काही क्लिप्स या नितीन देसाई आणि त्यांच्या मॅनेजरच्या चर्चेच्या त्याचं सुद्धा तपास चालू आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी कर्जावर कर्ज, व्याजावर व्याज, व्याज उगारण्याची पद्धत, कार्यपद्धती, त्यातला विड्रॉल, सामान्य माणूस आत्महत्या करेपर्यंत जातो अशी भीती आहे. आमच्याकडे माहिती आहे, परिवाराची भीती आहे. अध्यक्ष महोदय, आणि या स्पेसिफिकली रशेश शाह आणि एडलवाईज वाले जे आहेत यांची ARC आधुनिक पद्धतीची सावकारी करते. अध्यक्ष महोदय, 2 अन्य प्रकरणं सुद्धा गृहमंत्र्यांकडे मी द्यायला तयार आहे. मी त्यांना आधी भेटलोही आहे. आणि अध्यक्ष महोदय, त्यामुळे या सगळ्या विषयात माझी विनंती राहील, केवळ चौकशी अपघाती मृत्यूची करू नका. या मागे या ARC, एडलवाईज या कंपन्यांच्या असलेल्या कार्यपद्धती, उग्राणी, व्याजाचा दर, वृद्धीचा दर, पैसे वसूल करण्याची पद्धत, याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. आणि म्हणून पाहिजे तर त्यासाठी स्पेशल टीम करा. पण ह्या प्रकरणाला न्याय द्या. चंद्रकांत देसाईंच्या सारख्या
दुर्दैवाने मृत्युमुखी आत्महत्या पडलेल्या लोकांना न्याय द्या. माझी गृहमंत्र्यांना विनंती आहे, आवश्यक असेल तर स्पेशल टीम करा, अशी माझी आपल्याला विनंती आहे अध्यक्ष महोदय. सुप्रसिद्ध कला दिग्दर्शक नितीन देसाई यांचा काल आत्महत्या करून त्यांनी त्यांचं जीवन यात्रा संपवलेली आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रासाठी, देशासाठी अतिशय दुःखद अशा प्रकारची ही गोष्ट आहे की ज्यांनी आपल्या कर्तृत्वाने, मेहनतीने, आपल्या सगळ्या या अनेक वर्षाच्या तपस्येने अतिशय बॉलिवूडमध्ये आणि मराठी चित्रपटामध्ये आपलं स्वतःचं एक वेगळी छाप निर्माण केली. एक चांगला स्टुडिओ त्यांनी त्या ठिकाणी उभारला कर्जतला, आणि ज्याच्याबद्दल खूप आदराची भावना सर्वच लोकप्रतिनिधीमध्ये एक आदराची भावना राहिलेली आहे. एवढं चांगलं काम नितीनजीने आपल्या सगळ्या आयुष्यामध्ये केलेलं आहे. आणि जे काही पाहतो आम्ही, ऐकतोय, त्याचे ऑडिओ क्लिप्स सुद्धा अशा कळत आहेत की ज्या ऑडिओ क्लिप्समध्ये त्यांनी पुरावे दिलेले आहेत की नेमकं त्याचं मृत्यूचं कारण काय असू शकतं. अर्थात ती वृत्तपत्रातल्या बातम्या आहेत, त्याच्या ऑथेंटिक काही सांगू शकत नाही. पण मुद्दा असा आहे की त्याच्यावर कर्ज आणि त्या कर्ज वसुलीसाठी जाचक पद्धतीने जे काही लोक त्याच्या मागे लागलेली होती, त्याचा मानसिक तणाव त्यांच्यावर होता आणि त्या अनुषंगाने त्यांचा हा मृत्यू झाला असावा असं साधारण इम्प्रेशन अध्यक्ष मोदी यातून निर्माण झालेला आहे. त्यामुळे आमची मागणी अशी आहे की एकतर आशिष शिलार यांनी उल्लेख केल्याप्रमाणे याची सखोल चौकशी झाली पाहिजे. महाराष्ट्रातला एक थोर कलावंत अशा पद्धतीने मृत्युमुखी पडणं हे कोणालाच पटलेलं नाही आहे. आणि त्यामुळे ती सत्यता काय आहे ही गृहमंत्र्यांच्या माध्यमातून त्याची पुढे आली पाहिजे. आणि दुसरा अध्यक्ष मोदी महत्वाचा मुद्दा म्हणजे हा स्टुडिओ जो सेटअप झालेला आहे, तो स्टुडिओ हा शासनाने टेक ओव्हर करावा. आमचं म्हणणं, आता आपली फिल्म सिटीच्या जागाची कमीच राहिलेली आहे, तर आमचं म्हणणं एवढंच आहे, सांस्कृतिक कार्यमंत्री आहेत, वित्तमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, या सर्वांनी मुख्यमंत्र्यांना विनंती करेन मी, हा स्टुडिओ जो आहे नितीन देसाईंनी उभारलेला, पण 150 एकरच्या कॅम्पसमध्ये साधारण स्टुडिओ आहे, तो शासनाने टेक ओव्हर करावा. ती शासनाची, मला माहित नाही काय मोठं नाही, ठीक आहे, जे काय असेल माहित, तर त्याच्यावर कर्ज आहे. तर माझं म्हणणं इतरांनी लिलाव वगैरे करण्यापेक्षा शासनाने टेक ओव्हर केला आणि हा स्टुडिओ जर आपण घेऊ शकलो तर खऱ्या अर्थाने नितीन देसाईंना मोठी श्रद्धांजली ठरणार. अध्यक्ष महोदय, एवढं मला नमूद करायचं. अध्यक्ष महोदय, नितीन चंद्रकांत देसाई हे खऱ्या अर्थानं चित्रपटसृष्टीतलं एक अतिशय महत्वाचं अशा प्रकारचं नाव होतं. कला दिग्दर्शनामध्ये ज्या प्रकारे त्यांनी आपलं बस्तान बसवलं ते खरोखर मला असं वाटतं की मराठी माणसाला अभिमान वाटावा अशा प्रकारचं काम हे त्यांनी केलं होतं. केवळ हिंदी चित्रपट नाही तर अनेक राजकीय पक्षांचे मोठे मोठे जे कार्यक्रम व्हायचे त्या कार्यक्रमामध्ये कुठली थीम असली पाहिजे याकरता देखील त्यांना त्या ठिकाणी बोलवलं जायचं आणि अतिशय सुंदर थीम ते तयार करून द्यायचे. अनेक ठिकाणी मोठे मोठे जे प्रोजेक्ट्स आहेत या प्रोजेक्टचं एस्थेटिक्स हे देखील त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी ते पूर्ण करायचे. दिल्लीमधले आपले चित्ररथ हे त्या ठिकाणी त्यांच्याच माध्यमातून आपण नेहमी तयार करायचो. माझी माहिती जर योग्य असेल तर अगदी माननीय पंतप्रधान साहेबांनी वाराणसीला जे घाट त्या ठिकाणी सुंदर केले त्यामध्येही काही घाटांच्या संदर्भात त्यांनी त्याच्यामध्ये त्यांचं कॉन्ट्रीब्युशन आहे, त्यांनी त्या संदर्भातले आयडियाज त्या ठिकाणी दिलेले आहेत. त्यामुळे अशा प्रकारचा एक अतिशय हरहुन्नरी अशा प्रकारचा एक कलावंत, एक कला दिग्दर्शक आणि त्यांचा हा मृत्यू अतिशय दुर्दैवी आहे. त्या संदर्भात चौकशी आपण करतोच आहोत. ही गोष्ट खरी आहे की काही कर्ज त्यांच्यावर झालं होतं आणि त्या कर्जामध्ये त्यांचा जो स्टुडिओ आहे हा स्टुडिओ त्या ठिकाणी गहाण असल्यामुळे दुर्दैवाने NCLTचा जो काही निकाल आहे तो त्यांच्या विरोधात गेला होता. त्यातनंही तो सोडवण्याचा प्रयत्न ते करत होते. सन्मान्य आशिष शेलारजींनी जो विषय मांडलेला आहे ARCच्या संदर्भात
निश्चितपणे आशिषजी या तपासामध्ये तो अँगलही तपासण्यात येईल की कुठेही जाणीवपूर्वक वेगळ्या पद्धतीनं ARCच्या माध्यमातून त्यांचा स्टुडिओ कब्जात घेण्याकरता काही वेगळ्या प्रकारे दबाव बनवण्यात आला का, काही वेगळ्या प्रकारे त्यांच्यावर त्या ठिकाणी जोर जबरदस्ती करण्यात आली का, किंवा कुठे नियमाच्या बाहेर जाऊन इंटरेस्ट लावून त्याच्यामध्ये त्यांना फसवण्याचा प्रयत्न झाला का, या सगळ्या गोष्टीची चौकशी निश्चितपणे सरकार करेल. त्याचप्रमाणे एका मराठी माणसाने तयार केलेला हा स्टुडिओ आहे. अर्थात आज त्याची घोषणा करता येत नाही, पण कायदेशीर बाबी त्याच्या तपासून बघू. आणि हा नितीन चंद्रकांत देसाई यांची एक आठवण म्हणून हा आपल्याला तशाच प्रकारे कसा त्या ठिकाणी त्याचं संवर्धन करता येईल किंवा तो टेक ओव्हर करता येईल का, किंवा त्यात काय जे काही करता येईल आज त्याच्यात सांगता येणार नाही, पण त्या संदर्भातली कायदेशीर बाब देखील तपासण्यात येईल. चला आता पुढे जाऊया. नाही पुढे जाऊया. कागदपत्रे सभागृहाच्या पटलावर ठेवणे. माननीय मुख्यमंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने कंपनी अधिनियम 2013च्या कलम 395च्या पोटकलम अन्वये महाराष्ट्र विमानतळ विकास कंपनी मर्यादित यांचे सन 2020-21 या वर्षाचा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो. काय विषय महोदय, मी आपल्या अनुमतीने कंपनी अधिनियम 2013च्या कलम 394च्या पोटकलम 2 अन्वये नॅशनल हायस्पीड रेल कॉर्पोरेशन लिमिटेड यांचा सन 2021-22 या वर्षाचा 6वा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो. सदर अहवाल विधानसभेच्या पटलावर ठेवण्यात झालेल्या विलंबाची कारणे सोबत जोडली आहेत. अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आले. सदर अहवाल विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येतील. त्यांचं येणं कोणाकोणाकडनं होतं याचीही माहिती घेतली जाईल, त्याची चौकशी केली जाईल. आव्हाड साहेबांजवळ जर काही ऍडिशनल माहिती असेल तर त्या माहितीची तपासणी केली जाईल. मान्य सांस्कृतिक कार्यमंत्री खाली बसा. राम शिंदेजी खाली बसा. मी आपल्या अनुमतीने हुतात्मा शिवराम हरी राजगुरू यांचे वाडा राष्ट्रीय स्मारक अद्याप उभारण्यात आले नसल्याबाबत या विषयावरील श्री दिलीप मोहिते पाटील व इतर विधानसभा सदस्य यांच्या दिनांक 13 मार्च 2023 रोजी झालेल्या महाराष्ट्र विधानसभा नियम 105 अन्वये लक्षवेधी सूचनेच्या चर्चेदरम्यान हुतात्मा शिवराम हरी राजगुरू जन्मस्थळ परिसर विकास आराखड्यासंदर्भातील प्रगती अहवाल प्रत्येक अधिवेशनात ठेवण्याच्या संदर्भात सूतोवाच केलं होतं. हा अहवाल मी सभागृहासमोर मांडतोय. पण अध्यक्ष महाराज, याला एक अतिरिक्त निवेदन आहे. निवेदन तर जोडलं आहे की अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने हुतात्मा शिवराम हरी राजगुरू जन्मस्थळ परिसर विकास आराखड्याच्या संदर्भात प्रगती अहवाल सभागृहाच्या पटलावर ठेवत आहे. मी अतिरिक्त माहिती म्हणून सभागृहास अवगत करू इच्छितो की माननीय पालकमंत्री नामदार चंद्रकांतदादा पाटील पुणे यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हास्तरीय समितीने हुतात्मा शिवराम हरी राजगुरू जन्मस्थळ परिसर विकास आराखड्याच्या 254 कोटी 11 लाख रुपये इतक्या रकमेच्या प्रस्तावास दिनांक 31 जुलै 2023 रोजीच्या बैठकीत मान्यता दिलेली आहे. आता हा प्रस्ताव मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली उच्चाधिकार समितीच्या मान्यतेसाठी सादर करण्यात येणार आहे. महाराष्ट्र विधानसभा नियम 105 अन्वये लक्षवेधी सूचनेच्या चर्चेदरम्यान हुतात्मा शिवराम हरी राजगुरू जन्मस्थळ परिसर विकास आराखड्यासंदर्भातील प्रगती अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आला. माननीय उच्च व तंत्र शिक्षण मंत्री महोदय, मी आपल्या अनुमतीने स्वयंअर्थसहाय्यित विद्यापीठाच्या अधिनियमातील कलम 43(3) अन्वये MIT आर्ट डिझाईन अँड टेक्नॉलॉजी विद्यापीठ पुणे यांचा सन 2021-22 या वर्षाचा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो. ख श्री बालाजी विद्यापीठ पुणे यांचे सन 2019-20 सन 2022-23 या वर्षाचे वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो. महोदय, मी आपल्या अनुमतीने महाराष्ट्र विद्यापीठ अधिनियम 2016च्या कलम 135 पोट कलम 4 अन्वये मुंबई विद्यापीठ मुंबई यांचे 2020-21 या वर्षाच्या वार्षिक लेखी सभागृहात ठेवतो. सदर अहवाल विधानसभेच्या पटलावर ठेवण्यास आलेल्या विलंबाची कारणे सोबत जोडली आहेत. अहवाल व वार्षिक लेखे सभागृहासमोर ठेवण्यात आले. सदर अहवाल व वार्षिक लेखे विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येतील. माननीय उद्योग मंत्री अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने कंपनी अधिनियम 2013च्या कलम 395(1) मधील तरतुदीनुसार मराठवाडा विकास महामंडळ मर्यादित औरंगाबाद यांचा सन 2021 आर्थिक वर्षाचा 55वा वार्षिक अहवाल
विलंबाच्या कारणासह सभागृहासमोर ठेवतो. अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आला. सदर अहवाल विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल. स्थगन प्रस्तावाच्या सूचना. आज थांबा, मला रुलिंग देऊ दे, त्यानंतर बोला. हो. श्री सुनील प्रभू, विधानसभा सदस्य, अमरड वनकीवाडी, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग येथे दिनांक 2 ऑगस्ट 2023 रोजी अतिवृष्टीमुळे ब्रिज काम बंधारा वाहून गेल्यामुळे सदरू गावातील घरे व जनावरे वाहून गेल्यामुळे मोठ्या प्रमाणात झालेल्या जीवित व वित्तहानी सूचनेतील विषय स्थगन प्रस्तावाच्या निकषात बसणार नाही, तरी विषयाचे गांभीर्य लक्षात घेता शासनाने निवेदन करावे असे निर्देश देऊन मी सूचनेस अनुमती नाकारित आहे. श्री विजय विडेट्टीवार, पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यातील म्हसोबाचीवाडी गावाच्या हद्दीतील कवडे वस्तीलगत जमीन गट नंबर 338 येथे विहिरीचे काम सुरू असताना दिनांक 2 ऑगस्ट 2023 रोजी 4 मजूर गाडले गेले असल्याबाबत सूचनेतील विषय स्थगन प्रस्तावाच्या निकषात बसणारा नाही, तरी विषयाचे गांभीर्य लक्षात घेता शासनाने निवेदन करावे असे निर्देश मी देऊन सूचनेस अनुमती नाकारत आहे. उर्वरित स्थगन प्रस्ताव मी दालनात नाकारलेले आहेत. अध्यक्ष महोदय, मी एका महत्वाच्या विषयावर स्थगन प्रस्ताव दिलेला आहे. आपल्याला माहिती आहे अध्यक्ष महोदय की काही दिवसापूर्वी पुण्याच्या DRDO या राष्ट्रीय संशोधन संस्थेमधील एक वरिष्ठ उच्च पदस्थ अधिकारी प्रदीप कुरुंदकर याला ATSनी अटक केलेली आहे. कारण केंद्रीय गुप्तहेर खात्याने त्याच्यावर एक पाकिस्तानी महिला गुप्तहेराला काही गुप्त माहिती पुरवण्याबद्दल आणि त्या महिलेच्या हनी ट्रॅपमध्ये हा अधिकारी अडकल्याचा पुरावा सादर केल्यानंतर अध्यक्ष महोदय आज अशी माहिती समोर आलेली आहे की कोर्टामध्ये हा खटला चाललेला आहे आणि हा खटला फक्त ऑफिशियल सिक्रेट्स ऍक्ट हे एकच कलम लावलेला आहे आणि त्यामुळे आता माहिती त्याने अशी दिली की ही माहिती मी जी ज्या महिलेला दिली ही महिला पाकिस्तानची गुप्तहेर होती, तिचं नाव झारा आहे आणि या महिलेशी तो कदाचित इंटरनेटवर संपर्कात होता, व्हॉट्सअपवर संपर्क होता किंवा तो जेव्हा 6 देशांच्या परदेश दौऱ्यावर गेला होता तेव्हा ते कुठेतरी भेटले आणि त्यांनी इंडिया पाकिस्तानची क्रिकेट मॅच एकत्र पाहिली अशी माहिती समोर आलेली आहे. पण आज अध्यक्ष महोदय या व्यक्तीनं प्रदीप कुरुंदकरांना सांगितलेलं आहे की मी जी माहिती त्या महिलेला दिली ती सगळी माहिती ओपन सोर्स होती, ती वेबसाईटवर होती, मी काही गुप्त माहिती पुरवली नाही. आता ओपन असले तर तिला सुद्धा माहिती आहे, पाकिस्तानच्या ISL सुद्धा माहिती आहे, ही गुप्त माहिती नव्हती. आणि तशा प्रकारची तक्रार DRDOने केलेली आहे. की ब्रह्मोस मिसाईल्स बद्दलची माहिती आपल्या अण्वस्त्राच्या चाचणीमध्ये हा अधिकारी हा खूप उच्च पदस्थ अधिकारी आहे, हा एका संस्थेचा डायरेक्टर आहे. DRDOचे जे अनेक प्रयोगशाळा आहेत त्यापैकी एका प्रयोगशाळेचा डायरेक्टर आहे आणि त्यामुळे त्याला 35 लोक जेव्हा अणु चाचणीच्या वेळेला उपस्थित होते अब्दुल कलाम यांच्या बरोबर त्यापैकी हा एक अधिकारी होता आणि बरीच गुप्त माहिती दिलेली आहे. आणि इंटरनेटची जी चॅट समोर आलेली आहे त्यामध्ये तो सांगतो की मी आणखी तुला माहिती देईन काय, त्या महिलेने सुरुवातीला काही अश्लील मेसेजेस तिला पाठवले, त्यातून त्यांची ओळख सुरू झाली आणि हे कुठेतरी भेटले याचाही तपास चालू आहे. माझी माहिती अशी अध्यक्ष महोदय की हा महाराष्ट्र ATSनी हा गुन्हा दाखल केलेला आहे, पण याच्या विरुद्ध फक्त ऑफिशियल सिक्रेट्स ऍक्ट खाली काय गुन्हा आहे, UAPA खाली नाहीये, अनलॉफुल ऍक्टिव्हिटीज कायद्याखाली नाहीये, नंतर सेडिशन कायद्याखाली देशद्रोहाच्या कायद्याखाली या माणसाकडे गुन्हा दाखल केलेला नाही. आणि हा तपास महाराष्ट्राची ATS करते, पण अत्यंत आंतरराष्ट्रीय गुन्हेगारीचा गुप्तहेराचा आणि स्पाईंगचा प्रकार आहे, त्यामुळे NIAला का प्रकार दिला सोपवला जात नाही. आणि सभागृहामध्ये मुख्यमंत्री महोदय किंवा गृहमंत्री महोदय या खटल्याची सध्या परिस्थिती काय सांगतील. आणि त्याचबरोबर दुसरा मला जोडून मुद्दा आहे की या ग्राहकाचा एका देशातल्या एका महत्वाच्या सामाजिक संस्थेशी जवळचा संबंध आहे. तो 4-5 वर्षापासून या सामाजिक संस्थेशी संबंधित होता, तो त्याच्या शाखेमध्ये जात होता, त्याची व्हिडिओ मुलाखत दिलेली आहे. आणि मग हे सगळं काय प्रकरण आहे, त्यामुळे या व्यक्तीची
आणि ज्या सामाजिक संस्थेची या व्यक्तीचा संबंध आहे, मी नाव घेत नाही मुद्दाम, कारण नाव घेतलं तर पुन्हा सभागृहामध्ये गदारोळ होईल, पण हा गंभीर विषय आहे. पण या सामाजिक संस्थेची याचा काय संबंध आहे हे देखील शासन कळेल आणि याबद्दल सखोल माहिती देईल का, कारण हा मुद्दा हा वेगळ्या कलमाखाली धरला पाहिजे माझं म्हणणं. अध्यक्ष महोदय, सन्माननीय पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी जो मुद्दा मांडला तो जयंत पाटील साहेब एकच मिनिट जयंत पाटील साहेब, आपण जी माहिती आज सभागृहाला दिली आहे, आपण या माहितीत स्वतः सांगितलं आहे की या विषयाचा खटला कोर्टात चालू आहे, फौजदारी खटला चालू आहे. हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत, कुठचे चार्जेस लावायला पाहिजेत, कुठचे सेक्शन लावायला पाहिजेत, हे चार्जशीट फाईल करताना कोर्टाच्या ज्युरिस्डिक्शन मध्ये आहे. त्यामुळे आता FIR घेतल्यानंतर चार्जशीट होईस तोपर्यंत या सभागृहात या विषयाची चर्चा होणं मला उचित वाटत नाही. त्यामुळे याविषयी अधिक चर्चा करणं योग्य नाही. आम्ही आपल्या मार्फत सरकारचं लक्ष वेधून घेतोय की हा अत्यंत गंभीर गुन्हा आहे. या ठिकाणी देशद्रोहाचा गुन्हा आपण कुणालाही लावतो, तर मग यांनी खुद्द ज्या व्यक्तीनं आपल्या देशाची माहिती परदेशात पाकिस्तानला दिली, हा अतिशय गंभीर गुन्हा असल्यामुळं देशद्रोहाचा गुन्हा लागणं, सेडेशनचा गुन्हा लागणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि त्यासाठी आपण सरकारला, माननीय मुख्यमंत्री महोदयांना आदेश द्या की या बाबतीत तपासणी करून हे कलम का लागली नाही देशद्रोहाची. मला वाटतं सभागृहात या विषयाचं मी रुलिंग दिल्यानंतर परत याच्यावर चर्चा होणं अनुचित आहे. आपण पुढे जाऊया, बसून घ्या. अहो, चार्जशीट कोर्टाला वाटलं तर चार्जशीट मध्ये ऍड करतील चार्जेस, असं कसं करता तुम्ही? बसून घ्या. चला पुढे घ्या. बोला. देतो त्यांच्यानंतर देतो तुम्हाला. विद्यार्थीवार साहेब, तुम्हाला खूप बोलायचं आहे. अध्यक्ष महाराज बोला. शेतकऱ्यांमध्ये देतो मी, वेगळं आहे ना, चांगली किंवा वाईट अहो देतो तुम्हाला. आपल्याबाबतचे संभ्रम निर्माण होणे, औषधी तयार करणाऱ्या कंपनीचे नावे व तसेच बोगस बियाण्याचे व औषधाचे नमुने दिले असताना जैविक उत्पादने SSP अहवाल वर्तमानपत्राद्वारे किंवा गाव पातळीवर आपल्या कर्मचाऱ्याद्वारे ग्रामपंचायतवर नोटीस बोर्डावर लावण्यात आलेले नाहीत. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये जैविक उत्पादने चांगले किंवा वाईट असल्याबाबतचा संभ्रम निर्माण होणे. अध्यक्ष महाराज, या ज्या बियाणं कंपन्या असतात अध्यक्ष महाराज, ज्याचा आपण सातत्याने या अधिवेशनामध्ये तो विषय आला, औषधीचाही आला अध्यक्ष महाराज. आपण पाहिलं अध्यक्ष महाराज की या पद्धतीच्या लुबाडणुकीमुळे काल हिंगोली जिल्ह्यामध्ये एका शेतकऱ्यांनी त्याचं नुकसान मोठ्या प्रमाणात झालं आणि त्यांनी तातडीने विषबाधा केली. अध्यक्ष महाराज, सरकार आपल्याला विधानसभेत सांगतं की आम्ही या सगळ्या गोष्टीला आळा टाकू, आणि या सगळ्या नकली बियाणं, औषधी याच्यामध्ये शेतकऱ्यांना आता विषबाधा करून त्यांना त्यांना जीव गमवावा लागत असेल तर अध्यक्ष महाराज, हा महत्वाचा विषय, अन्नदात्याचा विषय आहे. आपण सांगितलं की कुरुलकडच्या मामल्यामध्ये किती कोर्टात प्रकरण आहे, पण हे प्रकरण तर आपल्या सभागृहात आहे अध्यक्ष महाराज. शेतकरी आता सदन चालू असताना शेतकरी आत्महत्या करत आहे, आणि या नकली बियाणं, नकली औषधी आणि जैविक याच्यामध्ये ज्या पद्धतीनं जे काही धोकाधडी शेतकऱ्यांसोबत केली जाते आहे आणि सरकार फक्त आश्वासन देते अध्यक्ष महाराज, तर हा विषय गंभीर आहे. हा स्थगनचा विषय आहे अध्यक्ष महाराज. सन्मान्य सदस्य नाना पटोलेंनी दिलेल्या माहितीची गंभीर दखल घेऊन शासनाने उचित कारवाई करावी. भास्कर जाधव साहेब. अध्यक्ष महोदय, सन्माननीय नाना पटोले साहेबांनी जो मुद्दा उपस्थित केला, आपलं अधिवेशन सुरू झालं पावसाळी, त्यावेळेस देखील हा मुद्दा उपस्थित झालेला होता. सरकारने सभागृहाला आश्वासित केलेलं होतं की आम्ही हे अधिवेशन चालू असताना ह्या संदर्भातली बिलं आणतो. आमची अध्यक्ष महोदय त्या संदर्भातलं बिल तयार आहे. आज किंवा उद्या ते बिल आपण आणतोय, सभागृहाच्या समोर मांडतोय की जेणेकरून त्या बिलाच्या माध्यमातून अशा प्रकारचे जे मुद्दे नाना पटोले साहेबांनी उपस्थित केले त्याला आळा बसावा, शेतकऱ्यांना त्याच्यातनं मदत व्हावी, शेतकरी त्याच्यातनं हातबल होऊ नये, अशा प्रकारची कार्यवाही सरकार निश्चितपणे करत आहे. अध्यक्ष महोदय, बोला भास्कर जाधव साहेब बोला. अध्यक्ष महोदय, माझ्या गुहागर विधानसभा मतदारसंघामध्ये
चिपळूण तालुका येतो आणि या चिपळूण तालुक्यामध्ये अध्यक्ष महोदय ओमळी हे गाव येतं आणि या ओमळी गावातील एक निलिमा सुधाकर चव्हाण वय वर्ष 24 ही मुलगी दापोलीमध्ये कॉन्ट्रॅक्ट पद्धतीनं स्टेट बँकेमध्ये कामाला लागली होती आणि 29 तारखेला शनिवारी ती घरी येत होती आणि खेडपर्यंत आलेला तिचा तपास लागतो. त्याच्यानंतर अध्यक्ष महोदय तिचा तपास लागला नाही, परंतु काल तिची बॉडी ही दाभोळ खाडीमध्ये सापडली. मला माननीय गृहमंत्री या ठिकाणी होते म्हणून मला तो मुद्दा उपस्थित करायचा होता, परंतु राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री इथं आहेत. अध्यक्ष महोदय, ती मुलगी जी दाभोळ खाडीमध्ये त्या निलिमा सुधाकर चव्हाणचा मृतदेह सापडला, संपूर्ण केस काढलेले, संपूर्ण चेहरा त्याचा विद्रूप केलेला आणि अध्यक्ष महोदय अशा भयानक परिस्थितीमध्ये ती बॉडी दाभोळच्या खाडीमध्ये सापडली. ही मुलगी नाभिक समाजातली आहे. आज संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यातला नाभिक समाज हा एकत्र झालाय आणि ही गरीब घराण्यातली मुलगी अशी का तिची अवस्था झाली याच्या संदर्भामध्ये ते आक्रोश करतायत. त्यांनी कायदा सुव्यवस्था बिघडण्याची शक्यता आहे आणि म्हणून सरकारनं, माननीय मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री महोदय आहेत, या संदर्भामध्ये तात्काळ दखल घेऊन ह्या मुलीचा खरोखर मृत्यू झाला की आणखीन काय झालं आणि कुणी केलं याचा तात्काळ तपास होण्याच्या दृष्टीनं सरकारनं पावलं उचलावीत आणि त्या समाजामध्ये अशांतता पसरणार नाही याची काळजी घ्यावी. हे आपल्या नोंद घ्यावी. अध्यक्ष महोदय, तात्काळ त्या संदर्भामध्ये सगळी चौकशी करून काय वस्तुस्थिती घडली ते समोर आणलं जाईल. विद्यार्थीवार साहेब. अध्यक्ष महोदय, मी सगळ्यांना देतो, थांबा जरा. मी स्थगन दिला होता, 2 स्थगन दिलेत. त्यातला महत्वाचा स्थगन इथे वनमंत्री उपस्थित आहेत म्हणून त्या स्थगनाचा उल्लेख करतो. अध्यक्ष महोदय, आंबेझरी नावाचं कुरखेडा तालुक्यातील गाव आहे. तिथे आता अलीकडे हत्ती थांबले, परत आता कालची घटना आहे. त्या गावामध्ये हत्ती रात्रीला आले, घुसलेत. गाव अख्खा गाव सैरावेरा मुलं बाळ घेऊन पळत होता. 14 घरं त्या हत्तीने संपूर्ण जमीनदोस्त केले. अध्यक्ष महोदय, पावसाळा आहे, ते वनमंत्री झाल्यापासून हत्ती येत आहेत, वाघे माणसं खात आहेत. पण अध्यक्ष महोदय, माझी विनंती आपल्याला अशी आहे आणि माननीय वनमंत्री महोदयांना आहे, हे 14 घरं कोण बांधून देणार? आता या पावसामध्ये हे 14 कुटुंब आदिवासी कुटुंब. अध्यक्ष महोदय, मालमत्तेचं नुकसान झालं, शेतीचं नुकसान झालं प्रचंड, त्याला काय आपण मदत कराल? पण माझी विनंती आहे आपल्याला या निमित्तानं, या स्थगनाच्या निमित्तानं, 14 घरं ही आदिवासी बेघर झाली आहेत, त्यांची घरं तात्काळ बांधून देणार, वनविभाग बांधून देणार आहे का किंवा शासकीय कुठल्या निधीतून उभं करून देणार आहे का? आज ही सर्व आदिवासी माणसं, आदिवासी कुटुंब बेघर झाली आहेत. म्हणून मी माननीय शासनाला विनंती करतोय. ठीक आहे अध्यक्ष महाराज, सन्माननीय सदस्यांनी मी वनमंत्री झालो तेव्हापासून वाघ जास्त खात आहे असं केलं, असा अज्ञानजनक, राज्याच्या जनतेचं सामान्य ज्ञान खराब करणारं वक्तव्य ज्यांना नेता व्हायचं आहे त्यांनी करू नये. मागच्याही उद्धवजी जेव्हा वनमंत्री होते तेव्हा 100च्या आसपास अशा घटना झाल्या होत्या. आता तर या वर्षात त्या कमी झाल्यात. ही माहिती तुमचं ज्ञान वाढावं म्हणून मी सांगतोय. दुसरी गोष्ट, हत्तीच्या संदर्भामध्ये कालच मी स्वतः अधिकाऱ्यांशी बोललो. त्यांना घर बांधून देण्यासाठी ताबडतोब 95,000 प्रत्येकी मदत करण्यासाठी मी कालच त्यांना सांगितलं आहे. जरी भावी विरोधी पक्ष नेते 24 तासानंतर जागे होत असले तरी संवेदनशील सरकारचा मंत्री म्हणून मी 24 तास अगोदरच जागा होतो एवढी माहिती देतो. चला, आवाज साहेब बोला. आवाज साहेब. घ्यायची गरज आहे. चंद्रपूरचा मामला आहे काय चुकू नका. मी वित्तमंत्री होतो, कर्ज घेतलं तर व्याजासकट परत केलं पाहिजे ही भूमिका शिकलो आहे. त्यामुळे वादात जाऊ नका ना. कशाला वनमंत्री याच्यावर काय चर्चा होऊ शकत नाही. चला, आवाज. शांत आहे, शांत जागेवर बसलाय. माझ्या नादी लाग. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र काउन्सिल ऑफ होमिओपॅथिक मुंबई या परिषदेवर 2020 मध्ये शासनातर्फे रजिस्ट्रार म्हणून डॉक्टर कैलाश सोनटकर. आवाज साहेब, आता तुम्हाला नवीन प्रथा चालू करायची आहे का? स्थगनवरती सत्तारूढ पक्ष बोलणार आहे का? काय लावलंय? बसा, खालती बसा, खालती बसा. अध्यक्ष महोदय, खालती बसा. महत्वाच्या प्रश्नावरती इथे उभा आहे.
सर, महाराष्ट्र काउन्सिल ऑफ होमिओपॅथिक मुंबई या परिषदेवर सन 2020 मध्ये शासनातर्फे रजिस्ट्रार म्हणून डॉक्टर कैलास सोनमकर, प्राध्यापक पोद्दार मेडिकल कॉलेज वरळी यांची नियुक्ती करण्यात आली. परिषदेचं दैनंदिन कामकाज सुरळीत चालवण्याचे प्रयोजनार्थ परिषदेची निवडणूक प्रक्रिया सुरू करावी असे त्यांच्या नियुक्ती पत्रामध्ये उल्लेख असताना त्यांनी आजपर्यंत काहीही केलं नाही. सोनमकर पोद्दार कॉलेज या ठिकाणी पूर्णवेळ प्राध्यापक असल्याने ते महाराष्ट्र काउन्सिल ऑफ मुंबई होमिओपॅथिक मुंबई या परिषदेसाठी पूर्ण वेळ देऊ शकत नाहीत. परिणामी त्यांना परिषदेच्या सेवेतून निलंबित करण्याची मागणी महाराष्ट्र काउन्सिल ऑफ होमिओपॅथिकच्या पदाधिकाऱ्यांनी केलेली आहे. सदर मागणीच्या अनुषंगाने व परिषदेचा कामकाज सुरळीत होण्यासाठी कैलास सोनमकर यांना महाराष्ट्र काउन्सिल ऑफ होमिओपॅथिक मुंबई या परिषदेवर रजिस्ट्रार म्हणून झालेली नेमणूक रद्द करावी, कारण का तरच इलेक्शन होतील, नाहीतर इलेक्शन होणार नाहीत. अहो थांबा जरा थांबा. अध्यक्ष, नियम 97 अन्वये स्थगन प्रस्ताव मी मांडलेला आहे आणि त्यामध्ये अत्यंत महत्वाचा गिरगाव येथील इमारती म्हाडाकडून 1974 साली ताब्यात घेण्यात आल्या आणि पाडण्यात आल्या. अध्यक्ष महोदय, तेथील जे रहिवासी होते त्यांचं संक्रमण शिबिरामध्ये स्थलांतर त्यावेळेस 74 साली करण्यात आलं आणि 2008ला एका कन्स्ट्रक्शन कंपनी सतीश कन्स्ट्रक्शन या कंपनीला काम देण्यात आलं. 15 वर्षाच्या कालखंडामध्ये अजूनही तिथे काम ते पूर्ण झालेलं नाही. 50 वर्ष ही सगळी रहिवासी त्या संक्रमण शिबिरामध्ये आहेत. केवळ म्हाडाचं केवळ दुर्लक्ष, चुकीचं नियोजन यामुळं एवढ्या मोठ्या संख्येनं असलेल्या ज्यांचा हक्क आहे त्या जागेवर अशा असलेल्या रहिवाशांचे हालाकीचे दिवस ते काढतायत. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, हा विषय एक विषय म्हणून जरी असला आणि गिरगाव पुरता जरी मर्यादित असला तरी आज मुंबईमध्ये ही स्थिती फार मोठ्या प्रमाणावर आहे. यावर चर्चा होऊन कारवाई होणं आवश्यक आहे आणि म्हणून हा विषय मांडलेला आहे. सन्मान्य सदस्य बाळासाहेब थोरातांनी दिलेली माहिती अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. ही बाब अतिशय सत्य आहे की मुंबईतल्या अनेक इमारती ज्या मोडकळीस आलेल्या त्यांचा पुनर्विकास करण्यासाठी त्या तोडण्यात आल्या, परंतु अद्याप 10, 15, 20 वर्ष होऊनही त्यांचा पुनर्विकास झाला नाहीये आणि गेली 25-30 वर्ष ही लोक संक्रमण शिबिरात राहत आहेत. त्यामुळे शासनाची याची गंभीर दखल घेऊन त्वरित कारवाई करावी. माननीय अध्यक्ष महोदय, आपण जे निर्देश दिले आहेत नक्कीच त्याची गांभीर्याने दखल घेण्यात येईल. पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन आपण थोड्या वेळाने घेऊ. बसा. नाही, पहिली विरोधी पक्ष नेत्यांचं घेऊ. विरोधी पक्ष नेत्याच्या नियुक्तीबाबत घोषणा. श्री अजित पवार विधानसभा सदस्य यांनी दिनांक 30 जून 2023 रोजी विधानसभा विरोधी पक्ष नेते पदाचा राजीनामा दिल्यामुळे विधानसभेतील विरोधी पक्ष नेतेपद रिक्त झाले. मला महाराष्ट्र विधिमंडळ काँग्रेस आय या पक्षाचे नेते श्री बाळासाहेब थोरात विधानसभा सदस्य यांनी त्यांच्या दिनांक 1 ऑगस्ट 2023 रोजीच्या पत्राद्वारे विधिमंडळ काँग्रेस पक्षाचे सदस्य श्री विजय विडेट्टीवार विधानसभा सदस्य यांची विधानसभेच्या विरोधी पक्ष नेतेपदी नियुक्ती करण्यात यावी अशी विनंती केली आहे. महाराष्ट्र विधानमंडळ काँग्रेस पक्ष हा सभागृहात विरोधी पक्ष म्हणून मान्यता देण्याकरिता लागून देण्यात आलेल्या निकष पूर्ण करीत असल्यामुळे मी या पक्षाचे श्री विजय विडेट्टीवार विधानसभा सदस्य यांच्या आज दिनांक 3 ऑगस्ट 2023 रोजी मध्यानंतर पासून विरोधी पक्षनेते म्हणून नियुक्तीस मान्यता दे असल्याचे घोषित करीत आहे. विरोधी पक्षनेत्याला नियमाप्रमाणे उपलब्ध असणाऱ्या सोयी सवलती त्यांना मिळतील. श्री विजय वडेट्टीवार विधानसभा सदस्य यांनी आता विरोधी पक्ष नेत्याचे स्थान ग्रहण करावे. मी आता माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री तसेच गटनेते यांना विनंती करतो की प्रथेप्रमाणे त्यांनी माननीय विरोधी पक्ष नेते यांना आसनस्थ करावे.
मुख्यमंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, या सदनाचे सदस्य विजय वडेट्टीवार यांचं विरोधी पक्षनेते म्हणून मी सभागृहाच्या वतीने मनापासून अभिनंदन करतो. त्यांना पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देतो. खरं म्हणजे विजय वडेट्टीवार हे विदर्भातले नेते आहेत आणि आमचे उपमुख्यमंत्री देखील विदर्भातले आहेत. विदर्भाच्या पाण्याचा एक वेगळा गुण असतो. त्यामुळे महाराष्ट्राला आजवरच्या इतिहासामध्ये 4 विदर्भातले मुख्यमंत्री मिळाले. माझ्या माहितीप्रमाणे विदर्भाच्या सुनेला या देशाचं राष्ट्रपतीपद देखील मिळालं. ही विदर्भाच्या दृष्टीने अभिमानाची आणि गर्वाची बाब आहे आणि पाहुणचार करण्यामध्ये विदर्भाचा हात देखील कोणी धरू शकत नाही. सगळ्यांनीच आपण त्याचा अनुभव घेतलेला आहे. तिथे पावसाळा, हिवाळा, उन्हाळा सगळे ऋतू कडक असतात आणि विदर्भातलं जेवणही कडक असतं. त्याचा नाही का सावजी आणि एकदा काय ना तसं मूळ शिवसैनिकच आहेत ना आणि तसं स्वभाव देखील कडक, बिनधास्त आणि बेधडकपणा आपल्या विदर्भातल्या लोकांमध्ये आढळतो. खरं म्हणजे आज विजय भाऊंवर तसं बघायला गेलं तर थोडा अन्याय झालाय. कारण अधिवेशनाच्या सुरुवातीलाच आपल्याला नानाभाऊ बाळासाहेब तुम्ही बसवायला पाहिजे होतं त्यांना. आम्हाला वाटलं असंच अधिवेशन हे जाते की काय विदाऊट विरोधी पक्ष नेता. हा नाही तरी असो विजय भाऊ त्याचे कसर भरून काढतील अशा प्रकारचा आपला लढाकू नेता विजय भाऊ आज आणि उद्या 2 दिवस या सभागृहाचं कामकाज चालणार आहे आपलं. आणि खऱ्या अर्थाने ते मागे बसायचे. त्यांना मी म्हणायचो तुम्ही कधी येणार म्हणजे पुढच्या बेंचला. तर ते म्हणाले 1-2-4 दिवसामध्ये होईल. इकडे नाही, इकडे बोलत होतो फ्रंटला. आणि आता आम्ही त्यांना हात मिळवत होतो तरी तुम्ही सगळे चेहरे तुमचे घाबरलेले होते. तुम्ही असं त्याला विजय भाऊला धरूनच पकडून बसले होते. पण असं काही नाही. आपण खऱ्या अर्थाने लोकशाहीमध्ये सत्ताधारी आणि विरोधी पक्ष एक रथाची 2 चाकं असतात आणि आपण राज्याच्या विकासासाठी समान वेगाने धावण्याचा प्रयत्न करतो. आणि विरोधी पक्ष नेता हा सक्षम लोकशाहीसाठी आवश्यक आहे. विरोधी पक्ष आवश्यक आहे. आणि एखादी गोष्ट चुकीची झाली, पटली नाही, सरकार एखाद्या ठिकाणी कुठं कमी पडलं तर नक्की विरोधी पक्षाने, विरोधी पक्ष नेता असेल, विरोधी पक्षातले सदस्य असतील, त्यांनी जनतेच्या हितासाठी सभागृहामध्ये बोलणं ही काळाची गरज आहे. परंतु सरकार जेव्हा चांगलं काम करतं त्यावेळेस सरकारच्या चांगल्या कामाची देखील दखल घेणं हे देखील चांगल्या विरोधी पक्षाचं लक्षण असतं. आणि म्हणून तसं बघायला गेलं तर विरोधी पक्ष नेते म्हणून पदाला विजयराव न्याय देतील अशी अपेक्षा आपल्या सगळ्यांना आहे. खरं म्हणजे विजयभाऊ मूळचे आपले शिवसैनिक आणि त्यांचा स्वभाव देखील अगदी आक्रमक, बेधडक, झोकून देऊन काम करणारा
आणि खऱ्या अर्थाने त्यांनी राजकीय त्यांच्या प्रवासामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये गडचिरोली, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये नगर परिषदा, पंचायत समित्यांच्या निवडणुकामध्ये त्यांनी नेतृत्व केलं आणि त्यांना यशही मिळालं. खऱ्या अर्थाने विदर्भाच्या पट्ट्यामध्ये शिवसेना वाढवण्याचं काम विजय वडेट्टीवार यांनी केलं आणि नेहमीच बाळासाहेबांचं जे काही मूलमंत्र जो 80% समाजकारण 20% राजकारण, हे तत्व जे आहे हे तत्व विजय भाऊंनी शिवसेनेतून काँग्रेसमध्ये गेल्यानंतर देखील तशाच प्रकारचं काम त्यांनी चालू ठेवलं. ही वस्तुस्थिती आहे. आणि शेवटी बाळासाहेबांचा विचार एकदा मनामध्ये रुजला, बाळासाहेबांच्या विचाराने एखादा कार्यकर्ता प्रभावित झाल्यानंतर तो कुठल्याही जगाच्या कानाकोपऱ्यात गेला तरी सुद्धा तो तसाच वागत असतो आणि बाळासाहेबांच्या विचाराने भूमिका पुढे नेत असतो. परंतु काही लोकांना बाळासाहेबांचा सहवास लाभला तरी त्यांच्यावर बाळासाहेबांच्या विचाराचे संस्कार झालेले दिसत नाहीत दुर्दैवाने. मी आज काही टीका करणार नाही, परंतु ही वस्तुस्थिती आहे. बाळासाहेबांची भूमिका 80% समाजकारण 20% राजकारण तुम्ही काँग्रेसमध्ये जाऊन देखील सोडली नाही. याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आपण कोविडमध्ये देखील पाहिलं. आपण मदत पुनर्वसन मंत्री होतात त्यावेळेस मी ज्या ज्या ठिकाणी जायचो, महाड, कोल्हापूर, खेड, चिपळूण, मला तुमची गाडी क्रॉस व्हायची. नंतर आपण फोनवर बोलायचो. कारण तुम्ही देखील जागृतपणे या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी आपदा येत होती त्या त्या ठिकाणी लोकांना मदत करण्याचं काम त्या ठिकाणी करत होतात. आणि म्हणूनच एक चांगला विरोधी पक्ष नेता या राज्याला, या सभागृहाला लाभला आहे अशा प्रकारची भावना माझी या मनामध्ये आहे. परंतु दुर्दैवाने ज्यांच्यामुळे तुम्ही सेना सोडली त्यांच्याशीच पुन्हा तुमची गाठ पडली. त्यामुळे गाठ पडली असली तरी तुमचा स्वभाव तुमचा आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये काय तुम्ही समजूतदार विरोधी पक्ष नेता आहात. आणि इतर नेत्यांप्रमाणे केवळ विरोधाला विरोध करणारे तुम्ही नाही आहात. ही देखील तुमच्यामधली जी काय वृत्ती आहे नक्कीच या ठिकाणी पाहायला मिळते. विजयभाऊ राणे साहेबांच्या बरोबर मला वाटतं आपण काँग्रेसमध्ये गेलात. राणे साहेब सुद्धा आमच्या बरोबर आहेत. आणि त्यामुळे तसं काही मी म्हणत नाही आहे, पण जी वस्तुस्थिती आहे ती सांगतोय. आणि मगाशीच मी म्हणालो की नानाभाऊ आणि बाळासाहेब तुम्ही हे सगळं अगोदर करायला पाहिजे होतं. पहिल्याच दिवशी अधिवेशन सुरू झाल्या झाल्या विजयभाऊ तिकडे बसले पाहिजे होते. पण ठीक आहे, देर आहे दुरुस्त आहे बरं. आणि खरं म्हणजे निवडणुका जवळ आल्या की विजयभाऊंना विरोधी पक्ष नेत्याची जबाबदारी मिळते. आतापर्यंतचा इतिहास आहे. आणि निवडणुका संपल्या, निवडणुकीमध्ये विरोधी पक्षनेता म्हणून एकदम जोरदार लढाई बॅटिंग करतात विजयभाऊ. पण निवडणुका संपल्यानंतर परत तुम्ही त्यांना थोडंसं विसरून जाता. ही देखील वस्तुस्थिती आहे. विजयभाऊला पटलं ते, हसले ते. आणि त्यामुळे 2019 साली त्यांना असंच विरोधी पक्षनेतेपद मिळालं होतं. पण नंतर सत्तेत आल्यानंतर खरं म्हणजे विरोधी पक्षनेता हा पॉवरफुल नेता असतो. सत्ताधारी कुठल्याही सत्तेमध्ये विरोधी पक्षनेत्याला फार महत्त्व असतं. आणि विरोधी पक्षनेता झाल्यानंतर जेव्हा आपली सत्ता आहे, सत्तेमध्ये आपल्याला कसं आपल्या कामाप्रमाणे दुर्दैवाने तसं खातं मिळालं नाही, पद मिळालं नाही. ही वस्तुस्थिती आहे. ते जाहीरपणे आपण बोललेला नाहीत कारण तुम्ही एक आपल्या पक्षाची शिस्तही पाळता, परंतु ही वस्तुस्थिती नाकारता येत नाही. अशोकराव बाळासाहेबांना माहीत आहे ते. त्यामुळे पण आता निवडणुकीला 13-14 महिने आहेत, 1.5 वर्षापेक्षा कमी आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये, लढाईच्या परिस्थितीमध्ये विजयभाऊंना
विरोधी पक्षनेते पदाची माळ गळ्यात घातलेली आहे. नक्कीच त्याचा आपण चांगला त्या पदाचा उपयोग कराल एवढा विश्वास आम्हाला सगळ्यांनाच आहे. परंतु विजय भाऊ 2024 साली पुन्हा या राज्यामध्ये आमची शिवसेना, भाजपा आणि अजितदादा आलेले आहेत. ही सत्ता 100% आमची येणार. पण त्यावेळेस देखील विरोधी पक्ष नेता म्हणून बघा तुम्हाला बनवायला हे टाळाटाळ करतील. मी पुढचं सांगत नाही, पण आमची मैत्री आहे. खरं म्हणजे यापूर्वी देखील विजय भाऊ 2019 ते जून 2019 ते ऑक्टोबर 2019 असे 4 महिने विरोधी पक्ष नेते होते. पण या छोट्याशा कालावधीत देखील त्यांनी जबरदस्त काम केलं. त्यांनी विरोधी पक्षनेत्याची कामगिरी काय असते, जबाबदारी काय असते, त्याची चुणूक त्यांनी दाखवून दिली. आणि खऱ्या अर्थाने त्यांनी मगाशी म्हटल्याप्रमाणे त्यांच्याकडे जे डिपार्टमेंट होतं त्या डिपार्टमेंटला त्यांनी न्याय देण्याचं काम प्रामाणिकपणे केलं, याचा साक्षीदार मी आहे. आणि म्हणून नागरिकांच्या देखील, शेतकरी आणि आदिवासींच्या आंदोलनामध्ये देखील त्यांना नेहमी न्याय मिळवून देण्यासाठी त्यांचा पुढाकार असायचा. ते आघाडीवर असायचे. आणि जेव्हा ते विरोधी पक्षात देखील होते त्यांनी आक्रमकपणे आंदोलनं देखील केली. हे देखील आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. आणि गडचिरोली जिल्हा व्हावा म्हणून त्यासाठी देखील आपण आंदोलनामध्ये मोठा आपला सहभाग होता. आणि आपण 1998 ते 2004 या काळात विधान परिषदेमध्ये काम केलं. त्यानंतर 2004 पासून सातत्याने 4ही विधानसभा निवडणुकीमध्ये आपण निवडून आलात. आणि आपला जनाधार जो आहे आपण या मतदारसंघामध्ये पक्ष बदलल्यानंतर देखील कायम ठेवला. हे आपल्या कामाचं आणि कर्तृत्वाचं, कामाची पोचपावती तिथल्या लोकांनी दिलेली आहे. आणि त्यानंतर मग 2009 ते 10 जलसंपदा, संसदीय कार्य मंत्री, वित्त नियोजन, ऊर्जा खात्याचं राज्यमंत्री, असे अनेक खात्यांची जबाबदारी आपण प्रामाणिकपणे पार पाडली. आणि त्याचबरोबर राजकारणातील गैरसमज दूर करणे, राजकारण लोकाभिमुख करणे, विरोधकांचं काम करणे, मतमतांतर, विचारांचे आदानप्रदान झालं पाहिजे, अशा प्रकारचं एक कामाची पद्धत देखील आपली तशा प्रकारची बरोबर होती. आणि सातत्याने जेव्हा जेव्हा जिथे जिथे अडचण आली, संकट आलं, त्या त्या ठिकाणी आपण धावून गेलात. हे आपण संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. विजय भाऊ वर्क फ्रॉम होम करणारे नेते नाहीत, तर ते रस्त्यावर उतरून लढणारे. आणि रस्त्यावर उतरल्याशिवाय काय, म्हणजे शेवटी रस्त्यावर काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला, नंतर बोला ना तुम्ही. हा, तर जे आहे ते आहे. जे रस्त्यावर उतरून मंत्री असताना देखील, विरोधी पक्षात असताना देखील जे आपण काम केलेलं आहे ते शेवटी रस्त्यावर उतरल्याशिवाय लोकांच्या अडचणी समजून येत नाही. प्रत्यक्ष भेटल्याशिवाय, संवाद साधल्याशिवाय त्याचं दुःख कळत नाही. त्याला हिंमत लागते रस्त्यावर उतरायला आणि लोकांशी संवाद साधायला. आणि ती तुम्ही दाखवली. सगळ्यांचं काम नसतं ते. जेव्हा संकट असतं, जेव्हा आपत्ती असते, जेव्हा आपल्या विरोधामध्ये वातावरण असतं, तेव्हा आपण लपायचं नसतं. आपण समोर जाऊन त्याला भेटायचं असतं, त्याचं ऐकून घ्यायचं असतं, समजून घ्यायचं असतं. आणि म्हणून मी तुमच्यातला तो गुण पाहिलेला आहे. आपण एकत्र कामही केलेलं आहे. आणि म्हणून कधी थोडंफार काही एखादी घटना घडली, दुर्घटना घडली, तर तात्काळ सरकारने राजीनामा द्या, खाली करा खुर्च्या, अशा प्रकारची तुमची वृत्ती नाहीये. आणि ते दिसेलही पुढे. त्यामुळे जे काय आहे ते मी आपल्या मन मोकळेपणाने बोलतोय. तुमच्याबद्दल मला एक कार्यकर्ता म्हणून आपुलकी आहे. आणि खऱ्या अर्थाने मी देखील आज मुख्यमंत्री आहे. मी देखील समोर बसलो होतो. आणि त्यावेळेस देखील
2014 साली निवडणुका झाल्या तेव्हाची गणितं होती. मला देवेंद्रजींनी सांगितलं होतं की आपण विरोधी पक्ष नेते होऊ नका, आपण सरकार बनवतोय, सरकारमध्ये आपण एकत्र काम करणार आहोत. परंतु काही लोकांना विश्वास नव्हता म्हणून मला विरोधी पक्ष नेता बनवलं. मला मी 1-1.5 महिना विरोधी पक्ष नेता होतो. पण त्याही विरोधी पक्ष नेत्याच्या काळात मी संपूर्ण महाराष्ट्रभर फिरलो. जिथे जिथे आत्महत्या होत्या, अतिवृष्टी होती, दुष्काळ होता, गारपीट होती, तिकडे फिरलो. त्या शेतकऱ्यांना मदत करायला गेलो, मदत केली आणि सरकारला देखील मदत करण्यासाठी भाग पाडलं. तेव्हा देवेंद्रजी मुख्यमंत्री होते. जेवढा कालावधी मिळाला त्या कालावधीमध्ये चांगलं काम करण्याचा प्रयत्न प्रत्येक कार्यकर्त्यांनी केला पाहिजे. आता काय आपल्याला 1-1.5 महिना 2 महिने आहेत, काय आवश्यकता आहे असं बिलकुल मनामध्ये कुठल्याही नेत्याने, कुठल्याही कार्यकर्त्याने आणता कामा नये. अशा प्रकारचं काम आपण केलंय. आणि मग त्यानंतर सरकारमध्ये देखील आलो आणि सरकारमध्ये आल्यानंतर देखील जे काय आपण काम केलं ते आपल्या सगळ्यांना माहीत आहे. आणि तेव्हा विजय भाऊ विरोधी पक्षात होते. आता मी मगाशी म्हटल्याप्रमाणे थोडंसं आपल्या सहकाऱ्यांचं देखील सहकार्य आपल्याला लागेल. नक्की नानाभाऊ देतील, नानाभाऊंना देखील तुम्हाला थोडं पटवायला लागेल. आणि बाळासाहेब आहेत, अशोकराव आहेत, सगळेच आहेत, पृथ्वीराज बाबा आहेत, जयंतराव तिकडे नाही, जयंतराव काँग्रेसमधले नेते. आणि ही माणसं नक्कीच तुम्हाला सहकार्य करतील. आणि शेवटी एक विरोधी पक्ष नेता झाल्यानंतर विरोधी पक्ष नेता हा सरकारच्या चांगल्या कामांचा चांगला उल्लेख करणारा आणि जिथे काही चुकत असेल तिथे आपला जाब विचारणारा, अशा प्रकारची आपण अपेक्षा धरतो. त्यामुळे आपल्याला मला वाटतं सहकार्य त्यांच्याकडून मिळेल. नानांनाही मी या ठिकाणी सांगू इच्छितो, तुम्ही देखील मनाला नाही लावू नका घेऊ, पण त्यांच्यासारखं नाना करू नका. त्यांना थोडं मोकळेपणाने काम करू द्या. आणि तसे नानाभाऊचा स्वभाव चांगला आहे आणि विरोधी पक्षनेते तेही होते. नाही, आज ते अध्यक्ष होते आणि अध्यक्ष म्हणून त्यांनी राजीनामा दिला. आणि अध्यक्ष म्हणून त्यांनी राजीनामा दिल्यानंतर हे सगळं आणि नानांनी जे केलं ते खरंच राज्यासाठी चांगलं केलं. आम्ही तुमचे आभारी आहोत. ये अंदर की बात है. नाना हमारे साथ आहे असं नाही म्हणणार मी, पण बघा नाना पण ठीक आहे तिथे भांडतात बोलतात, पण जेव्हा आम्ही भेटतो तेव्हा त्यांचं म्हणजे असं दिलखुलासपणे मनात काही न ठेवता वागणारा नेता म्हणून नानांचा देखील नाव लौकिक आहे. आणि त्यांना डबल धन्यवाद देतो, कारण मी इकडे आता जो उभा आहे बोलतोय त्याच्या मागे त्यांचंही आणि वो तो बड़ा हाथ है ना, कुछ दिल्ली का और थोड़ा इधर का भी रहता है, इधर का तो है ही है. तर नक्की आपण चांगलं काम करूया. यामध्ये आमचं सरकार राज्याचा कारभार करते आपल्याला माहित आहे. वर्षभरामध्ये खूप मोठे निर्णय आपण घेतलेले आहेत. तुम्ही जाहीरपणे सांगू शकला नाही तर आपल्या मनामध्ये आहे की आम्ही काय काय निर्णय घेतले जे यापूर्वी मागच्या 2.5 वर्षामध्ये अजितदादांच्या मनात घ्यावेसे वाटले असतील तरी सुद्धा त्यांना घेता आले नाहीत.
ते आम्ही 1 वर्षामध्ये दादा घेतले ना, बरोबर ना? आणि खरं आहे ते खरं, ते डायरेक्ट बोलतात. त्यामुळे पूर्णपणे जे आतापर्यंत नवीन चांगले निर्णय शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, कामगारांसाठी, महिला भगिनींसाठी, रोजगारासाठी खूप मोठ्या प्रमाणावर आपल्या सरकारने निर्णय घेतले. मागच्या, मी काय पूर्ण डिटेलमध्ये जात नाही, परंतु मागच्या 2.5 वर्षाच्या काळामध्ये देखील मी सरकारमध्ये होतो. दुर्दैवाने काही निर्णय घेता आले नाही, त्याची खंत आहे, परंतु त्याची भरपाई आम्ही गेल्या वर्षभरामध्ये काढण्याचा प्रयत्न, भरून काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आता हे डबल इंजिनचं आमचं सरकार आहे, केंद्राचं देखील साथ आहे राज्य सरकारला. नाही सांगतो ना, म्हणून तर अरे डबल इंजिन काम जोरात करत होतं बुलेट ट्रेनच्या वेगाने, म्हणून तर अजितदादा आले आणि त्यांनी म्हटलंय या देशाला पुढे न्यायचं असेल तर नरेंद्र मोदी साहेबांचं नेतृत्व आवश्यक आहे. आणि या राज्याचा विकास जो आहे, हा राज्याचा विकास जो सुरू आहे, त्या विकासाला साथ देण्यासाठी जयंतराव अजितदादांनी खुलेआम सांगितले. त्यांनी ते काही लपवाछपी करत नाहीत, पटलेलं आहे ते. तर नक्कीच यामध्ये असं असलं तरी सुद्धा 210 आमदारांचं संख्याबळ आमच्याकडे असलं तरी सुद्धा विरोधी पक्षाचं ऐकून घेतलं जाणार नाही, असं कधी होणार नाही. आणि आम्ही विरोधी पक्षाला एक आपली या सत्ताधारी किंवा सरकारमध्ये विरोधी पक्षाचं अनन्यसाधारण महत्त्व असतं, हे ओळखून काम करणारे राज्यकर्ते, कार्यकर्ते आम्ही आहोत. आणि आपले अध्यक्ष पण तसा अन्याय करत नाहीत. आणि अध्यक्ष पण जेव्हा जेव्हा बघा ते नियमाने चालतात, जेव्हा नियमाने आपण काम करतो, तिकडेचे काय इकडचे काय, तेव्हा नियमाने त्यांना सगळ्यांना संधी देतात. पण नियमबाह्य आपण करायला लागलो तर मग हे सभागृह कसं चालणार? हे शेवटी सभागृह हे सर्वोच्च आहे, हे सार्वभौम पवित्र स्थान आहे, इथे आपण कायदे करतो. आणि म्हणून या ठिकाणी हे सदनाचं काम नियमाप्रमाणे चाललं पाहिजे, यासाठी त्यांचा खटाटोप असतो. अध्यक्ष झाल्यानंतर किती लोकांना संधी दिली त्यांनी, लक्षवेधी प्रश्न, किती कामकाज होत आहे, आज किती नवीन सदस्य जे आहेत ते समाधानी आहेत, त्यामध्ये विरोधी पक्षाचेही आहेत, सत्ताधारी पक्षाचे आहेत. त्यामुळे नक्की यामध्ये कुठेही असं आपल्यावर अन्याय होणार नाही, तशी भूमिका आमची नाही, अशा प्रकारचं मत माझं आहे. आणि म्हणून श्री वडेट्टीवारजी आपल्याकडून देखील आम्हाला एक कन्स्ट्रक्टिव्ह आणि क्रिटिसिझम अपेक्षित आहे. चांगलं काम आहे, चांगल्या कामाचं आपण सुचवा, विरोधी पक्षाला न्याय, त्याचं मत जे आहे, आदर जे आहे, तो आम्ही सन्मान राखण्याचं काम करणारच आहोत. आणि म्हणून काही लोक टीका जरूर करा, तुमच्या टीकेमध्ये पण धार असते. मगाशी मी म्हटलंय की जोरदारपणे, आता तर विरोधी पक्ष नेता झाल्यावर अजून आवाज वाढणार तुमचा, पण ते मुद्देसूद असू द्या, एवढंच आपल्याला मी सांगतो. आपण वर्ष होऊन गेलं, सरकार बदललंय, परंतु खुर्ची गेल्याच्या दुःखातून काही लोक बाहेरच येत नाही, सावरलेच जात नाही. तसे तुम्ही नाही आहात, तुम्हाला माहित आहे आता आपण विरोधी पक्षात आहोत. त्यामुळे नक्की यामध्ये तुमच्याकडून तशी आम्हाला अपेक्षा आहे. आणि या राज्यातल्या शेतकरी, दुर्बल घटक, महिला, कष्टकरी यांना अधिक आपल्याला सक्षम करायचं आहे, एवढंच या प्रसंगी आपल्याला सांगतो. केवळ विरोधाला विरोध करणं किंवा राजकीय अभिनिवेश बाजूला ठेवून आपल्याला महाराष्ट्राला, आपला महाराष्ट्र देशाला, जसं आपण पाहतो की गेल्या 2 वर्षामध्ये कर्नाटक आणि गुजरात पुढे गेलो होतं, आता पुन्हा 1 वर्षामध्ये महाराष्ट्र नंबर 1 ला आलेला आहे. परदेशी गुंतवणुकीमध्ये आपले जे काही पायाभूत सुविधेचे प्रकल्प आहेत, उद्योग आहेत, त्याचा अभिमान आपल्या सगळ्यांनाच असला पाहिजे. शेवटी कुठेही गेलो तरी काय, विरोधी पक्ष म्हणजे महाराष्ट्राचा विरोधी पक्ष आहे, महाराष्ट्रातला आमदार आहे, महाराष्ट्रातला मंत्री आहे, याचा अभिमान आपल्याला सगळ्यांनाच असला पाहिजे. यासाठी फक्त एवढंच सांगतो, संवाद असला पाहिजे. जेव्हा जेव्हा आपल्या राज्याच्या प्रगतीचा विषय येईल, विकासाचा विषय येईल, त्या वेळेस आपण
सत्ताधारी आणि विरोधी पक्ष संवाद करू, आपसामध्ये चांगलं विचारविनिमय करू आणि नक्की त्याच्यामध्ये मार्ग काढू. विरोधी पक्षनेता हा खऱ्या अर्थाने मगाशी मी म्हटलं त्याला फार महत्त्व असतं आणि मी जेव्हा विरोधी पक्षनेता झालो त्यावेळेस आराराबांनी भाषण केलं होतं आणि त्या सभागृहामध्ये मला त्यांनी शुभेच्छा दिल्या होत्या. त्यांनी म्हटलं होतं विरोधी पक्षनेता हा राज्याचा भावी मुख्यमंत्री असतो आणि त्यांचे शब्द आज खरे ठरले. सभागृहातल्या प्रत्येक व्यक्तीला मुख्यमंत्री काय सगळ्यांना व्हायची इच्छा असते, काय त्याच्यामध्ये वावगं आहे, परंतु सगळ्याच गोष्टी खऱ्या होत नाहीत. शेवटी बघा इच्छा आपल्याकडे असते, इच्छा असते, परंतु सगळ्या इच्छा पूर्ण होतात असं नाही. त्यामुळे नशिबाच्या आधी आणि नशिबाच्या जास्त किती काही कोणी केलं तरी मिळतच नाही. त्यामुळे फळाची अपेक्षा न करता आपण काम करत राहिलं पाहिजे तर तो खरा कार्यकर्ता आहे, तो कार्यकर्ता आहे. आता बघा ते तुम्ही जे म्हणालात ते मी सांगतो. आता 2019 साली मी विरोधी पक्षनेता होतो, राज्याचा मुख्यमंत्री आहे आणि देवेंद्रजी पण विरोधी पक्ष नेते होते, ते आज राज्याचे मुख्यमंत्री आहेत. विखे पाटील कुठे गेले? ते पण विरोधी पक्ष नेते होते, ते मंत्री झाले. आज दादा विरोधी पक्ष नेते होते. बघा तुम्हाला सांगतो, तुम्हाला संभ्रम होता की आता काय होणार, पण बघा निर्णय घ्यायचा हिम्मत लागते. एक उपमुख्यमंत्री नाही, 2 उपमुख्यमंत्री झाले, ताकद वाढली. त्यामुळे काही मनामध्ये काय तुम्ही संभ्रम ठेवू नका, काम असं जोरात चालणार आहे. आणखी आता डबल टिबल इंजिन लागले, त्यामुळे फार याच्यामध्ये जोरात सगळं होईल. आणि नानांचं मगाशी मी नाव घेतलं, परंतु हे सगळं जे घडलं वर्षापूर्वी त्याच्यामध्ये माझ्या बाजूला बसलेले खेळाडू आहेत, त्यांनी आपल्या कलेने सगळ्या गोष्टी आम्ही केल्या. अजितदादांचा देखील एक निर्णय झाला आणि शेवटी त्यांनी म्हटलं की राज्याच्या प्रगतीसाठी, राज्याच्या विकासासाठी हा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे हे सगळं आपण राज्याचा विकास, सर्वसामान्य माणसाच्या जनतेच्या जीवनामध्ये चांगले दिवस घडवण्याचं आपण काम करू. त्यामुळे विजय भाऊ आपण देखील या सगळे जे काही आपण अनुभव आणि आतापर्यंतचा इतिहास डोळ्याखालून आपल्या गेलेला आहे, तर नक्कीच परंपरा जी आहे कायम राखण्याचा आपण प्रयत्न करूया. असं काय मी बोलत नाही तुम्हाला, आजच तुम्ही विरोधी पक्षनेता झालेला आहेत, त्यामुळे आपण चांगला विरोधी पक्षनेता म्हणून काम करा. सरकार म्हणून तुम्हाला पूर्णपणे आमच्या वतीने पूर्ण पाठिंबा राहील. तुम्हाला मी पुढच्या आपल्या कामकाजासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. उपमुख्यमंत्री महोदय. माननीय अध्यक्ष महोदय, विदर्भाचा बुलंद आवाज असलेले आमचे मित्र श्री विजय वडेट्टीवार हे महाराष्ट्राच्या विधानसभेचे विरोधी पक्षनेते झाले. याबद्दल मी त्यांचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो. या महाराष्ट्राच्या विधानसभेला अतिशय सक्षम विरोधी पक्षनेत्यांची एक मांदियाळी पाहायला मिळते की ज्या विरोधी पक्षनेत्यांनी आपल्या प्रभावाने जनसामान्यांच्या भल्याकरता शासनाच्या माध्यमातून अनेक चांगले निर्णय करून घेतले. प्रसंगी जिथे शासन चुकलं त्या ठिकाणी शासनाला धारेवर देखील धरलं आणि अनेक वेळा संपूर्ण सभागृहाचा सूर ज्यावेळी एकत्रित असला पाहिजे अशा प्रश्नांवर अत्यंत ताकदीनं, एक सुरानं, एक दिलानं या ठिकाणी प्रस्ताव देखील मान्य झाले. हेही या सभागृहाच्या इतिहासामध्ये आपण बघितलं आहे. आणि आता अशा या महत्त्वाच्या पदावर दुसऱ्यांदा सन्माननीय
वडेट्टीवार साहेब बसले आहेत. आमच्या विदर्भामध्ये त्यांना विजूभाऊ म्हणतात. ते विजूभाऊ बसले आहेत आणि मला विश्वास आहे की या पदाचा मान सन्मान वाढवण्याकरता निश्चित ते अतिशय चांगलं कार्य करतील. एक गोष्ट अध्यक्ष महोदय मी आजच आपल्याला सांगू इच्छितो की विजय वडेट्टीवारजींना तुम्ही माईक सुरू करा की सुरू करू नका, त्यांना माईकची आवश्यकता नसते. त्यांचा आवाज हा कुठल्याही माईकपेक्षा मोठा आहे. हा ती कॉम्पिटिशन आहे. ते चंद्रपूर जिल्ह्यातली सुधीर भाऊ पण 1 किलोमीटरहून आले असं लक्षात येतं आपल्याला. त्यांचा आवाज येतो. त्यामुळे बुलंद आवाज आहे. आणि विशेषतः विदर्भाचे प्रश्न असतील किंवा ओबीसींचे प्रश्न असतील, या दोन्हीबद्दल अतिशय संवेदनशीलतेनं वर्षानुवर्ष त्यांनी एक लढा दिलेला आहे. आणि म्हणून निश्चितच या त्यांच्या अनुभवाचा फायदा हा आपल्या सभागृहाला होईल. एक अतिशय जमिनीशी जुळलेला नेता म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं. खरं तर हा सगळा राजकारणातला जो काही वारसा आहे हा त्यांना एक प्रकारे त्यांच्या वडिलांकडनं मिळाला. त्यांचे वडील नामदेवरावजी हे करंजी गावचे सरपंच होते. विजयभाऊंचा जन्म तर गुणपिंपरी तालुक्यातील करंजी गावचाच आहे. त्या गावचे ते सरपंच होते आणि त्या काळामध्ये अतिशय धडाडीनं निर्णय घेणारे आणि कडक निर्णय घेणारे सरपंच म्हणून त्या ठिकाणी त्यांच्या वडिलांचा नावलौकिक होता. आणि मला असं वाटतं की तोच स्वभाव हा विजयभाऊंमध्ये आहे. वरकरणी जरी विजयभाऊ हे अत्यंत आक्रमक वाटत असल्याने आक्रमक आहेतच, तरी देखील स्वभावाने ते मृदू देखील आहेत, संबंध जपणारे आहेत, मैत्री जपणारे आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की निश्चितपणे विरोधी पक्षनेता म्हणून काम करत असताना प्रसंगी आक्रमकता लागते, पण त्याचवेळी वास्तवाचं भान ठेवून कुठे आपण माघार घेतली पाहिजे हे देखील लक्षात ठेवावं लागतं. सभागृहाचं कामकाज कधी कधी बंदही पाडावं लागतं, पण ते सातत्याने बंद पाडलं तर विरोधी पक्षाचं जास्त नुकसान होतं हेही लक्षात ठेवावं लागतं. आणि ते भान ठेवून मला असं वाटतं की निश्चितपणे येत्या काळामध्ये त्यांचं कार्य असेल. खरं म्हणजे सुरुवातीला शिक्षण सुरू असताना पहिल्यांदा ते NSUच्या संपर्कात आले, परंतु त्यानंतर मात्र शिवसेनेच्या संपर्कामध्ये त्या ठिकाणी आले. आणि घर तिथे शिवसैनिक हे जे काही श्रद्धेय बाळासाहेबांचं स्वप्न होतं त्या स्वप्नाकरता त्यांनी स्वतःला झोकून दिलं. आणि विशेषतः सगळा जो आपला नक्षलग्रस्त भाग आहे अशा भागामध्ये एक अतिशय कट्टर शिवसैनिक म्हणून त्या ठिकाणी एक मोठी वाटचाल ही विजयभाऊंनी सुरू केली. जिल्हा परिषदेमध्ये त्यावेळी ते निवडून आले. मला लक्षात आहे की मला असं वाटतं गजाभाऊ कीर्तीकर हे त्या काळामध्ये संपर्क प्रमुख होते. आणि जे काही माननीय गजाभाऊंनी विदर्भामध्ये विशेषतः पूर्व विदर्भांमध्ये जे काही प्रमुख नेते त्या काळामध्ये हेरले त्याच्यापैकी एक आमचे विजूभाऊ होते. आणि त्यानंतर त्यांच्या कर्तृत्वाने त्यांना वेगवेगळ्या संधी मिळाल्या. विधान परिषदेवर मिळाली, त्या ठिकाणी आपलं फॉरेस्ट डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन असेल त्याच्यावर मिळाली. आणि प्रत्येक संधीचा त्यांनी समाजाकरता आणि विशेषतः पक्ष वाढवण्याकरता एक मोठा उपयोग हा त्यांनी त्या ठिकाणी करून घेतला. आणि मला असं वाटतं की शिवसेनेमध्ये विदर्भातले एक प्रमुख नेते म्हणून खरं म्हणजे त्यांच्याकडे पाहिलं जायचं. ज्यावेळेस राणे साहेबांनी त्या काळात दुर्दैवाने शिवसेना सोडण्याचा निर्णय घेतला त्यावेळी ज्या लोकांनी त्यांना साथ दिली त्यातले विजयभाऊ देखील होते. आणि त्यावेळेस एक अतिशय कठीण अशा प्रकारची निवडणूक होती. बाय इलेक्शन होतं. त्या बाय इलेक्शनमध्ये आम्ही सगळे विजयभाऊंना पाडण्याकरता त्या ठिकाणी गेलो होतो, कारण ते नुकतेच शिवसेना सोडून काँग्रेसकडनं उभे राहिले होते. आणि आम्हाला सगळ्यांना युतीमध्ये त्या ठिकाणी त्यांना पराजित करायचं होतं. पण त्यावेळेस देखील मी बघितलं की लोकांचा त्यांचा संपर्क अतिशय दांडगा होता, लोकांचं प्रेम होतं.
आणि त्यामुळे त्या बाय इलेक्शनमध्ये देखील ते निवडून आले. त्यानंतर देखील सातत्याने ते त्या ठिकाणी निवडून आले. नंतर त्यांनी 2014 साली चिमूरच्या ऐवजी ब्रह्मपुरी हा मतदारसंघ निवडला. तुलनेनं नवीन मतदारसंघ होता, वेळेवर त्यांनी तो निर्णय केला. तथापि ब्रह्मपुरी सारख्या मतदारसंघात, चिमूरच्या बाजूचाच मतदारसंघ आहे, त्या ठिकाणी पहिल्यांदाच गेल्यानंतर 2014 साली आणि 19 साली त्यांनी त्याही ठिकाणी विजय मिळवला. आणि आपला जो संपर्क आहे तो संपर्क हा केवळ एका मतदारसंघापुरतं नाही आहे, हे देखील त्यांनी त्या ठिकाणी एस्टॅब्लिश केलं. खरं म्हणजे 2010 साली अशोकराव चव्हाण साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते त्यावेळेस विविध खात्याचं राज्यमंत्री पद देखील त्यांनी त्या ठिकाणी भूषवलं. चंद्रपूर जिल्हा बँकेचे अध्यक्ष म्हणून देखील त्यांनी काम केलं. आणि आपल्याला कल्पना आहे की नंतर 14च्या काळामध्ये शेवटच्या टप्प्यामध्ये ज्यावेळेस आमचे विखे पाटील साहेब हे विरोधी पक्ष नेते म्हणून आमच्याकडे आले त्यावेळी आपण विरोधी पक्ष नेता झालात. आणि छोटा काळ होता, मला वाटतं एकच अधिवेशन आपल्याला मिळालं, पण त्याही अधिवेशनामध्ये आपण आपली छाप पाडण्याचा निश्चितपणे प्रयत्न केला, हे मी या ठिकाणी नमूद करू इच्छितो. खरं म्हणजे 2019 साल हे एक वेगळ्याच प्रकारचं साल आहे. या सालामध्ये अनेक लोकांनी अनेक विक्रम केले आहेत. एक विक्रम तर आमच्या मुख्यमंत्र्यांचा आहेच की त्यांनी ज्या प्रकारे सत्ता परिवर्तन केलं आणि मुख्यमंत्री म्हणून या ठिकाणी ज्या प्रकारे ते कारभार चालवत आहेत, 2019 सालचे हिरो तेच आहेत. पण त्यासोबत 2019 सालचे दुसरे हिरो आमचे दादा आहेत. कारण 19 सालामध्ये दादा पहिल्यांदा माझ्यासोबत उपमुख्यमंत्री झाले, त्याच्यानंतर उद्धवजींसोबत उपमुख्यमंत्री झाले, त्याच्यानंतर विरोधी पक्षनेते झाले आणि पुन्हा उपमुख्यमंत्री झाले. आणि त्यांच्या खालोखाल मी आहे. मी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली, मग विरोधी पक्षनेता झालो, आता उपमुख्यमंत्री झालो. आता काही बदल नाही हा, आता लक्षात ठेवा. आता आम्ही तिघही ज्या पदावर आहोत त्याच पदांवर राहणार आहोत. आणि निश्चितपणे अतिशय उत्तम काम 100% आपलं मनापासून असतं. भास्करराव काय 5 वर्ष मुख्यमंत्री पद या ठिकाणी आपण योग्य काम केलेलं आहे. त्यामुळे आता जी जबाबदारी मिळाली त्या जबाबदारीत अतिशय आनंदी आहे. काम करण्यामध्ये मजा येते, चांगले सहकारी आहेत. त्याच्यामुळे मला असं वाटतं की काहीच त्याच्या मला वावगं वाटत नाही. आणि भुजबळ साहेब देखील या ठिकाणी आले, त्यांनी विरोधी पक्ष नेता म्हणून अतिशय चांगलं काम केलेलं आहे. खरं म्हणजे ज्याचा उल्लेख माननीय मुख्यमंत्र्यांनी केला की विरोधी पक्ष नेता म्हणून अतिशय चांगलं काम केल्यानंतर नवीन मंत्रिमंडळामध्ये वडेट्टीवार साहेबांना चांगलं खातं मिळेल असं वाटत होतं. खातं सगळे चांगलेच असतात, पण तरी सिनियरिटीने काही खाती असतात. त्यामुळे सिनियरिटीने जे खातं मिळायला पाहिजे ते काही त्यांना मिळालं नाही. मग आम्हाला बातम्या वाचायला मिळाल्या की वडेट्टीवार साहेब नाराज आहेत. मग मध्ये बातमी वाचायला मिळाली की नानाभाऊ आता मंत्री होऊन राहिले आहेत आणि काहीतरी वडेट्टीवार साहेब अध्यक्ष होऊन राहिले आहेत. अशा बातम्या बाहेरूनच आम्हाला ऐकायला मिळतात, ज्या काही बातम्या आहेत त्या बातम्या. पण शेवटी वडेट्टीवार साहेबांनी त्या खात्याचा चार्ज सांभाळला आणि RNR सारखं खातं, खरंच हे महत्वाचं खातं आहे, ते खातं जिवंत करण्याचं काम त्यांनी केलं. सगळीकडे दौरे करणं असेल, त्या ठिकाणी रिलीफ अँड रिहॅबिलिटेशनचे गुंते असतील ते सोडवण्याच्या बैठका असतील, अनेक गोष्टी त्या ठिकाणी त्यांनी निश्चितपणे केल्या. आणि त्याही खात्यामध्ये शेवटी एक कार्यकर्ता असा जो स्वभाव असतो माणसाचा, तो स्वभाव हा कुठेही असलं तरी तो कार्यकर्ता हा जिवंत असतो. आणि त्यामुळे मंत्री म्हणूनही तो कार्यकर्ता त्यांच्यातला जिवंत होता आणि विरोधी पक्ष नेता म्हणून देखील तो त्या ठिकाणी निश्चितपणे जिवंत असेल. सकाळी आज उल्लेख झाला की हे खरं आहे की म्हणजे तुमचं नाव घोषित करता करता उशीर झाला. आता आमच्या संग्राम भाऊंचं नेमकं काय होणार आहे मला माहित नाही. त्यांचं नेहमी असं का होतं. मागच्या वेळेस नानाभाऊंनी आपलं ते काय कुठलं आपलं अध्यक्षपद सोडून दिलं, म्हणजे चांगलंच केलं नानाभाऊ, पण ते त्यांनी सोडून दिलं. त्यानंतर आम्ही शेवटपर्यंत ऐकत होतो संग्राम भाऊ होणार, संग्राम भाऊंचं नाव येणार, संग्राम भाऊंची चिठ्ठी झाली आहे, चिठ्ठी निघालेली आहे, चिठ्ठीवर सही झालेली आहे, चिठ्ठी दिल्लीहून डिस्पॅच झाली आहे. ते डिस्पॅच होता होता कुठे अडते, ती नाही झाली हे उत्तमच आहे. तिकडे काय तुमच्या पक्षाचं ते थोडे ठरवतात. नाही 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 तुमच्या पक्षाचं ते नाही ठरवत.
शेवटी ज्याला कुठे न्याय मिळत नाही त्याला आम्हाला न्याय द्यावा लागतो. आता तुम्ही ठरवा न्याय देणार आहात का. पण काय हरकत नाही, तेही आमचे मित्र आहेत. विजय भाऊ तर आमचे जुने मित्र आहेत. त्यामुळे विजू भाऊंना या ठिकाणी ही जी काही संधी मिळाली निश्चितपणे अतिशय चांगलं काम ते करतील. मुळातच मी एवढंच आपल्याला आश्वस्त करू इच्छितो की विरोधी पक्ष नेते म्हणून आपण या ठिकाणी ज्या ज्या गोष्टी मांडाल राज्याच्या वतीनं आम्ही कोणीही उत्तर देताना, मुख्यमंत्री असतील, मी असतील, दादा असतील, आम्ही आपल्याला फॅक्च्युअल उत्तर देऊ. जी काही चर्चा असेल त्याला सकारात्मक उत्तर देऊ. हे मी याकरता सांगतो की मी 2.5 वर्ष विरोधी पक्ष नेता होतो. मी पोटतिडकीने भाषण करायचो आणि उत्तर शिवाजी पार्कहून यायचं. इथलं उत्तरच नाही मिळायचं विधानसभेतलं. विधानसभेत शिवाजी पार्कचं उत्तर मिळायचं. तर तसं नाही होणार. या ठिकाणी विधानसभेचं जे काही उत्तर आहे ते आपल्याला निश्चितपणे विधानसभेतच मिळेल, फॅक्च्युअल मिळेल. आणि आमचा प्रयत्न असतो की शेवटी सत्तारूढ पक्ष असो की विरोधी पक्ष असो, शक्यतोवर पॉझिटिव्ह उत्तर दिलं गेलं पाहिजे, काम झालं पाहिजे, जनतेचे प्रश्न सुटले पाहिजे. तर निश्चितपणे तसे प्रश्न देखील सोडवण्याचा प्रयत्न आम्ही करू. ही जी काही विरोधी पक्षाची उज्ज्वल परंपरा आहे की ज्या परंपरेमध्ये सीएम साहेब, मी, अजितदादा किंवा भुजबळ साहेब, विखे पाटील साहेब जे सगळे या रांगेत बसलेले आहेत एकत्रितपणे, तर आपणही त्याच रांगेत, म्हणजे या रांगेत नाही, उत्तम विरोधी पक्ष नेत्याच्या रांगेमध्ये आपलं देखील नाव यावं आणि आपल्याकडनं जनहिताचे चांगले कामं या ठिकाणी विरोधी पक्ष नेता म्हणून व्हावेत. अशा अतिशय मनपूर्वक आपल्याला विजूभाऊ शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा आपलं अभिनंदन करतो. धन्यवाद. जय हिंद. अध्यक्ष महोदय, या सभागृहाच्या विधानसभेच्या विरोधी पक्ष नेतेपदी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सन्माननीय विजय वडेट्टीवार साहेबांची निवड झाल्याबद्दल आज जो अभिनंदनाचा प्रस्ताव या सभागृहामध्ये मांडण्यात आलेला आहे, मी व्यक्तिशः माझ्या वतीनं तसंच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं, सत्ताधारी महायुतीच्या वतीनं सन्माननीय वडेट्टीवार साहेबांचं मनापासून अभिनंदन करतो. त्यांच्या विरोधी पक्ष नेतेपदाच्या कारकिर्दीला मी मनापासून शुभेच्छा देखील देतो. मुख्यमंत्र्यांनी आपली भूमिका मांडली, उपमुख्यमंत्र्यांनी भूमिका मांडली. तसं बघितलं तर अध्यक्ष महोदय, महाराष्ट्राच्या विधानसभेचं विरोधी पक्ष नेतेपद हे एक मानाचं पद, सन्मानाचं पद, गौरवाचं पद, अशा प्रकारची ह्या पदाची परंपरा आहे. तितकंच हे पद जबाबदारीचं देखील पद आहे. राज्याचे माननीय मुख्यमंत्र्यांच्याकडनं जशा जनतेच्या मोठ्या प्रमाणावर अपेक्षा असतात, तितक्याच अपेक्षा ह्या महाराष्ट्रातल्या 14 कोटी जनतेच्या विरोधी पक्ष नेत्याकडनं देखील असतात. कारण मुख्यमंत्री महोदयांच्याकडनं जनतेच्या अपेक्षा पूर्ण करून घेण्याची जबाबदारी ही राज्याच्या विरोधी पक्ष नेत्यावर असते. राज्यामध्ये आपल्या अनेक मोठ्या नेत्यांनी या पदावर काम केलेलं आहे. या राज्याची निर्मिती झाली, कदाचित नवीन माझ्या सहकाऱ्यांना माहिती नसेल, परंतु निर्मिती झाली त्यावेळेस पहिल्यांदा इथले विरोधी पक्ष नेतेपद रामचंद्र भंडारेंनी भूषवलं. नंतर कृष्णराव धुळप झाले, त्याच्यानंतर दिबा पाटील झाले, गणपतराव देशमुख ज्यांना आपण आबासाहेब देशमुख राहायचं ते झाले, उत्तमराव पाटील ते झाले, प्रभाराव झाल्या, प्रतिभाताई पाटील झाल्या, आदरणीय पवार साहेब झाले, बबनराव ढाकणे झाले, पुन्हा दिबा पाटील झाले, पुन्हा पवार साहेब झाले, पुन्हा आदरणीय पवार साहेब झाले, निहाल अहमद, पुन्हा दत्ता पाटील, मृणाल गोरे, दत्ता पाटील, मनोहर जोशी, गोपीनाथ मुंडे, मधुकरराव पिचड, नारायणराव राणे, पुन्हा नारायणराव राणे, रामदास कदम, एकनाथराव खडसे, एकनाथराव शिंदे, राधाकृष्ण विखे पाटील, विजय वडेट्टीवार, देवेंद्र फडणवीस, मी आणि आता पुन्हा विजय वडेट्टीवार, एवढी वेगवेगळ्या व्यक्तींनी हे पद भूषवण्याचं काम त्या ठिकाणी केलं. आणि तुम्हाला पण मागचा काही महिन्याचा अनुभव आहे. मी देखील तुम्ही विरोधी पक्ष नेते असताना तुमच्याबरोबर आम्ही जयंतरावांनी सगळ्यांनी काम केलेलं आहे. तसं बघितलं तर इथं उदाहरणच द्यायची म्हटलं
तर अनेक जण प्रतिभाताईंवर इथनं देशाच्या पहिल्या महिला पंतप्रधान राष्ट्रपती झालेल्या आपण पाहिल्या आणि आदरणीय पवार साहेब देखील इथून गेल्यानंतर केंद्रामध्ये विरोधी पक्ष नेते झाले, संरक्षण मंत्री झाले, अनेक वर्ष 10 वर्ष माझ्या माहितीप्रमाणे कृषी मंत्री म्हणून त्यांनी त्या ठिकाणी काम केलं. मनोहर जोशी साहेब देखील विरोधी पक्ष नेते झाल्यानंतर मुख्यमंत्री झाले आणि केंद्रामध्ये लोकसभेचे सभापती म्हणून त्यांनी त्या ठिकाणी काम केलं. गोपीनाथ मुंडे साहेबांनी देखील विरोधी पक्ष नेते आणि उपमुख्यमंत्री पदाची जबाबदारी पार पाडली. नारायणराव राणे आज केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये आहेत. अशा पद्धतीनं हा सगळा इतिहास आहे. एकनाथराव शिंदे आता मुख्यमंत्री आहेत, देवेंद्रजी आता उपमुख्यमंत्री आहेत. मी जर बघितलं आपण सगळ्यांनी तर मला सांगायचा मुद्दा आहे की विरोधी पक्ष नेतेपद मिळणं ही एक संधी असते आणि मला विश्वास आहे की विजयराव तुम्ही विरोधी पक्ष नेते म्हणून चांगलं काम कराल. त्यांच्या रूपाने एक चांगला विरोधी पक्ष नेता ह्या महाराष्ट्राला मिळालेला आहे आणि हा विश्वास ते जनतेचा निश्चितपणे सार्थ ठरवतील. वडेट्टीवार साहेब तसं बघितलं तर विदर्भातून आले. देवेंद्रजींनी त्याच्याबद्दलचा उल्लेख केला की कसं त्यांच्या सुरुवातीला NSUI मधनं त्यांनी कामाला सुरुवात केली विद्यार्थी दशेमध्ये, परंतु सतत एक आक्रमक कार्यकर्ता म्हणून तुमची ओळख आज उपमुख्यमंत्री पदाच्या रूपाने देवेंद्रजी विदर्भाचं प्रतिनिधित्व करतात, वनमंत्रीच्या रूपाने सुधीर मुनगंटीवार साहेब प्रतिनिधित्व करतायत, तुम्ही विरोधी पक्ष नेता म्हणून प्रतिनिधित्व करणार आहात. तुम्ही ज्या शिवसेनेमध्ये नंतर गेला तसं बघितलं तर विदर्भामध्ये शिवसेना नव्हती, परंतु तिथं चंद्रपूर सारख्या ठिकाणी, चिमूर सारख्या ठिकाणी, ब्रह्मपुरी सारख्या ठिकाणी खऱ्या अर्थाने शिवसेना वाढवण्याचं काम हे विजयराव तुम्ही केलं. त्याच्यामध्ये तुमच्या वरिष्ठांनी पण तिथं मार्गदर्शन केलं, परंतु हे सगळं काम बघूनच माझ्या माहितीप्रमाणे 98ला तुम्हाला विधान परिषदेचं सदस्यपद, वरच्या सभागृहाचं आमदार पद मिळालं आणि ती 98ची सुरुवात आणि आज 2023 25 वर्षाची कारकीर्द तुमची आज विधिमंडळाची जवळपास झालेली आहे. पुढेही तुम्ही करत राहणार, कारण तुम्ही जी जी राजकीय भूमिका घेतली, शिवसेनेमध्ये असताना घेतली, काँग्रेसमध्ये असताना घेतली. आमच्या भागात तर मतदारसंघ बदलणं फार अवघड असतं. म्हणजे मी बारामतीमध्ये पहिल्या क्रमांकाने निवडून येईल, पण शेजारच्या मतदारसंघात उभं राहायचं धाडस आम्ही दाखवू शकत नाही. संगमनेरमध्ये ते उभे राहतील, प्रचंड मताने निवडून येतील, पण दुसऱ्या मतदारसंघात जायचा आम्ही 10 वेळा विचार करतो. पण तुम्ही मात्र चिमूरला निवडून आला, ब्रह्मपुरीला 2दा चांगल्या पद्धतीनं निवडून आला. अर्थात तुमचं काम आहे, तुमचा जनसंपर्क आहे, लोकसंपर्क आहे आणि म्हणून ते तुम्ही सगळं करू शकला. आणि आज एक गोष्ट खरी आहे, देवेंद्रजींनी जे सांगितलं ते मला स्पष्टपणे जाणवलं. तुम्ही ज्यावेळेस विरोधी पक्ष नेता म्हणून काम करत होता आणि त्याच्यानंतरच्या काळामध्ये सरकार महाविकास आघाडीचं आणलं गेलं, त्यावेळेस मला असं वाटलं होतं की तुम्हाला खरं आहे असं काही भेदभाव करता येत नाही, परंतु जे बाळासाहेबांना, जे अशोकराव चव्हाण साहेबांना, जे नितीन राऊत साहेबांना खाती मिळतात तशा पद्धतीनं कुठलं तरी खातं मिळेल, परंतु ते मिळालं नाही. त्यावेळेस माझी तुमची काय चर्चा झाली ते आपल्या दोघांना माहिती, मी बोलणार नाही. ते मग माझ्या मनात ठेवून, मी शब्दाचा फार पक्का आहे, तुम्हालाही माहिती आहे. पण कुठंतरी माणसाला दुःख वाटतं, कुठंतरी वेदना होतात आणि बाबा आपण म्हणजे विरोधी पक्ष नेतेपद द्यायचं म्हटलं तर विजय वडेट्टीवार साहेबांचं दुसऱ्यांदा नाव येतं, पण तिथं मात्र अशोकराव चव्हाण मुख्यमंत्रीपद भूषून पण ते पद घेत नाही. विधिमंडळाचे प्रमुख काँग्रेसचे नेते म्हणून बाळासाहेब होतील असं आम्हाला वाटत होतं, पण त्यांनी पण ते पद घेतलं नाही. जे लढायचं ते तुम्ही लढा, नंतर पुन्हा दिवस चांगले आल्यानंतर आम्ही हायच, अशा पद्धतीचा काहींचा स्वभाव असतो. मी कोणाचं नाव घेत नाही, परंतु ह्याच्यातला गमतीचा भाग विजयराव सोडून द्या. बाळासाहेबांनी आणि अशोकरावांनी पण ते सोडून द्यावं. मला माझा टोमणे मारायचा स्वभाव नाही, हे मी कृपा करून आपल्याला सगळ्यांना सांगतो. आणि एकंदरीतच वडेट्टीवार साहेब, तुमचं सांगायचं झालं तर जनतेच्या प्रश्नाच्या सारखे अनेकदा रस्त्यावर उतरून लढणारे नेते, परंतु त्यांना आता
रस्त्यावर उतरावं लागणार नाही. विधिमंडळातच तुम्हाला लढायचं, वेगवेगळ्या आयुधाचा वापर त्या ठिकाणी करायचा. आपण वेगवेगळ्या प्रकारच्या मागे बसेसमधनं दौरे केलेले देखील तुम्हाला आठवत असतील. त्याही वेळेस मी तुमचं काम अतिशय जवळनं बघितलेलं आहे. आणि विद्यार्थी चळवळीपासूनच पुढे आल्यानं तुमच्याकडं एक सामाजिक प्रश्नांची जाण आणि वैचारिक बैठक आहे. आणि शिवसेनेमध्ये असताना देखील आणि नंतर काँग्रेसमध्ये आल्यानंतर देखील तुम्ही तुमची वैचारिक बैठक कायम ठेवली. ह्याचंही मनापासून कौतुक मी या निमित्तानं करतो. आपण महाराष्ट्राच्या राजकारणात, समाजकारणामध्ये एक लढाऊ नेते अशी तुमची ओळख आहे. कधी काळी तुम्ही मंत्रिमंडळातील सहकारी म्हणून देखील विजय वडेट्टीवार साहेबांनी आम्ही एकत्र काम केलेलं आहे. विधानसभेच्या आता विरोधी पक्ष नेतेपदाची जबाबदारी तुम्ही फार मोठ्या धाडसाने स्वीकारलेली आहे. काँग्रेस पक्षाने मागच्या वेळी विखे पाटलांनी राजीनामा दिल्यानंतर देखील ऐन निवडणुकीच्या तोंडावर काही महिन्याच्या करता तुम्हाला त्या ठिकाणी विरोधी पक्ष नेतेपद मिळालं. यावेळी निवडणुका 1 वर्षांनी, 1.25 वर्षांनी आहेत. कमी काळामध्ये तुम्हाला ह्या पदावर काम करावं लागणार आहे. मी तर तुम्हाला असं म्हणेल की तुम्ही ते काम चांगलं करालच कराल, त्याबद्दल दुमत नाही. परंतु ज्या पदावर तुम्ही बसलेला आहेत, पुढे वर्षानुवर्ष तुम्हाला त्या पदावर बसण्याची संधी हा निश्चितपणे मिळावी अशाही प्रकारच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. विरोधी पक्ष नेते म्हणून आपण आपल्या कर्तव्यामध्ये विजयराव कुठं कमी पडणार नाही. ते कर्तव्य बजावताना तुम्ही निश्चितपणे ते अतिशय चांगल्या पद्धतीनं तडफेने ते बजावाल. राज्यातील जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी ह्या विधिमंडळाच्या सभागृहामध्ये आणि सभागृहाच्या बाहेर देखील राज्य सरकारला विधायक सहकार्य देखील तुम्ही कराल असा विश्वास मी त्या ठिकाणी व्यक्त करतो. जरूर आपण आपले मुद्दे सांगा. मी देखील देवेंद्रजींच्या बोलण्याला दुजोरा देतो. आम्ही लोक काम करत असताना आज एवढं मोठं पाठबळ, जवळपास 200 पेक्षा जास्त आमदार आज सत्ताधारी पक्षाच्या बाजूने आहेत. तसं बघितलं तुम्ही संख्येने 50-60 आहेत, परंतु शेवटी विरोधी पक्ष नेता आणि विरोधी पक्ष हा देखील महत्वाचा घटक असतो. आणि दोघांनी एकत्र मिळून राज्याच्या सर्वांगीण विकासाच्या करता काम करायचं असतं. वर केंद्रामध्ये देशाचे लोकप्रिय नेते नरेंद्र मोदी साहेब त्यांचं काम करतातच, परंतु त्यांचं जे व्हिजन आहे, त्यांचा जो करिश्मा आहे, तो करिश्मा तुमच्या माझ्या महाराष्ट्राच्या देखील सर्वांगीण विकासाच्या करता, केंद्रातले महत्वाचे प्रश्न आपले जे मार्गी लावण्याच्या करता आणि राज्यातल्या सर्व जाती धर्माच्या लोकांना न्याय देण्याच्या करता आम्ही सगळेजण मनापासून प्रयत्न करत राहू. त्याच्यामध्ये विरोधी पक्ष नेता या नात्याने तुम्हालाही निश्चितपणे मान सन्मान देण्याचं काम आम्हा सत्ताधारी पक्षाच्याकडनं होईल. विरोधी पक्षाच्या आमदारांना देखील तशाच पद्धतीची वागणूक देण्याचा प्रयत्न हा आम्हा लोकांच्याकडनं होईल, हा देखील शब्द देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. अध्यक्ष महोदय, आपल्या सदनाचे ज्येष्ठ सदस्य विजयराव वडेट्टीवार यांचं आज विरोधी पक्ष नेता म्हणून आपण निवड केली आणि त्यांच्या अभिनंदनाचा प्रस्ताव माननीय मुख्यमंत्र्यांनी मांडलेला आहे. दोन्ही माननीय उपमुख्यमंत्र्यांनी त्यांना सहमती दिलेली आहे. अध्यक्ष महोदय, विजय वडेट्टीवारजी हे आमच्या काँग्रेस पक्षाचं अत्यंत महत्वाचं व्यक्तिमत्व. शिवसेनेमध्ये होते, परंतु जडणघडणीची सुरुवात मात्र काँग्रेसच्या विचारानं एनईसीआय विद्यार्थी संघटनेच्या माध्यमातून झाली. ही विद्यार्थी संघटना असते ती साधारणतः 16 वर्षापासून सुरू होते तर साधारणतः 25 वर्षापर्यंतच्या विद्यार्थी असतात. म्हणजे अत्यंत कमी वयामध्ये विद्यार्थी संघटनेचं, काँग्रेसचं काम करणारा अशा प्रकारचा कार्यकर्ता, एक विद्यार्थी युवक कार्यकर्ता म्हणून त्यांच्या जीवनाची सुरुवात झाली. पुढे शिवसेनेमध्ये गेले. शिवसेने जिथे जातील तिथे मनापासून काम करण्याची त्यांची पद्धत होती आणि म्हणूनच 1998 पासून ते आपल्या संसदीय कार्यामध्ये ते आले आणि आता त्यांची 25 वर्षाची वाटचाल त्यांची जवळपास झालेली आहे आणि एक सिनियर सदस्य म्हणून
ते आहेत. विधान परिषदेमध्ये होते, नंतर विधानसभेत आले, राज्यमंत्री म्हणून जलसंपदा राज्यमंत्री, आदिवासी विकास राज्यमंत्री, पर्यावरण वने, पुन्हा जलसंपदा, ऊर्जा, वित्त, नियोजन, संसदीय कार्याचे राज्यमंत्री, असं करतच पुढच्या कालखंडामध्ये ते बहुजन कल्याण, आपत्ती व्यवस्थापन, मदत कार्य हे विभाग त्यांच्याकडे आले आणि संपूर्णपणे संसदीय कार्यामध्ये सतत कार्यरत असणारं व्यक्तिमत्व त्यांचं होतं. अध्यक्ष महोदय, हे खरं आहे की विरोधी पक्षाची जी परंपरा आहे ती फार मोठी परंपरा आहे आणि या परंपरेमध्ये जी नावं घेतली जातात, मी ज्यावेळेस 1985 साली इथे आलो त्यावेळेस माननीय शरदचंद्रजी पवार साहेब विरोधी पक्ष नेते आणि वसंतदादा पाटील हे मुख्यमंत्री असे बसलेले अशी स्थिती होती. त्यानंतर मृणालताई झाल्या, दत्ता पाटील झाले, निहाल अहमद त्यावेळेस झाले. खरं म्हणजे ही सगळी व्यक्तिमत्व आतापर्यंतची ती त्या कालखंडातली पाहिल्यानंतर इतकी मोठी व्यक्तिमत्व विरोधी पक्षाच्या या जागेवर बसलेले होते आणि त्यांचं काम सुद्धा पाहत असताना आमचा सुरुवातीचा कालखंड होता का त्यांचं काम आणि मुख्यमंत्री म्हणून जे असायचे व्यक्तिमत्व यांचं काम पाहण्यामध्ये सुद्धा आणि त्यांच्याकडून शिकून घेण्यामध्ये खूप महत्वाचं काम होत होतं. अध्यक्ष महोदय, हे खरं आहे की आपण पुढे बसलेली सगळी रांग माननीय एकनाथजी शिंदेपासून माननीय मुख्यमंत्री फडणवीसजी, आपण, दादा, भुजबळ साहेब, विखे पाटील, हे सगळे विरोधी पक्षाचे नेते राहिलेले अशा प्रकारची व्यक्तिमत्व आहेत. माझ्या मते खरं म्हणजे सुधीर भाऊ गेले, त्यांनी पुढचा नंबर लावून ठेवलेला असावा विरोधी पक्ष नेतेपदाचा असं म्हणलं तरी हरकत नाही. पुढच्या काळामध्ये ती संधी त्यांना मिळेल आणि ती रांग पूर्ण होईल अशी अपेक्षा या निमित्तानं तर मी करतोय. ते बसले असते तर कदाचित रागून उठले असते, कारण ते सहसा काही सहन करत नाही अशी त्यांचा स्वभाव आहे. अध्यक्ष महोदय, हे खरं आहे की हे सभागृह जे आहे या सभागृहामध्ये नवीन सदस्य येतात आणि त्या सदस्यांमध्ये आपल्यालाच माहित नसतं की यामध्ये किती मोठाली व्यक्तिमत्व पुढच्या कालखंडामध्ये आहेत. अध्यक्ष महोदय, खरंय प्रतिभाताईंचं, आदरणीय प्रतिभाताईंचं नाव मुख्यमंत्र्यांनी घेतलं, दादांनी त्यामध्ये घेतलं. ज्यावेळेस त्या फक्त 25 वर्षाच्या होत्या आणि यशवंतराव चव्हाणांच्या नजरेमध्ये आले की एक कार्यकर्ता म्हणून त्यांनी विधानसभेची संधी दिली, ते इथे आल्या, विविध पदावर त्या गेल्या आणि मंत्री म्हणून काम केलं, विरोधी पक्षाच्या नेत्या त्या झाल्या आणि देशाच्या राष्ट्रपती झाल्या. अध्यक्ष महोदय, इथे आपण काम करणारे अनेक व्यक्तिमत्व आपण पाहतो की जे देशाच्या पातळीवर गेले. यशवंतराव चव्हाण साहेबांचं उदाहरण आहे की ते सुद्धा यशवंतराव चव्हाण साहेब प्रथम विधानसभेत आले आणि नंतर देशाच्या पातळीवर त्यांनी काम केलेलं आपल्या सगळ्यांना माहिती आहे. उपपंतप्रधान ते झाले. असं विलासरावजींचं नाव घेता येईल, गोपीनाथ मुंडे साहेबांचं नाव घेता येईल. अशी अनेक व्यक्तिमत्व आहेत की या सभागृहामध्ये आल्यानंतर आपल्याला माहित नसतं की या सभागृहामध्ये पुढचा भविष्यकाळ काय आहे, पण अनेकांना संधी मोठ्या पद्धतीने मिळत असते, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून या सभागृहाचं महत्व अनन्यसाधारण अशा प्रकारचं आहे. कामकाजाचं महत्व सुद्धा अनन्यसाधारण अशा प्रकारचं आहे. आणि म्हणूनच इथलं कामकाज सुरुवातीचा एक काळ मी असाही पाहिलेला आहे की ज्या वेळेस प्रस्तावाची एखादी सुरुवात व्हायची आणि विरोधी पक्ष नेता बोलण्याकरता उभा राहायचा तर सभागृह भरलेलं असायचं. मंत्री ज्यावेळेस उत्तर द्यायला उभे राहायचे त्यावेळेस संपूर्ण सभागृह पुन्हा भरलेला असायचं. असं चित्र आम्ही पाहिलं. किंवा मुख्यमंत्री उभे राहणार म्हणजे सभागृह भरलेलं असायचं. आपण सुद्धा फडणवीसजी हे पाहिलेलं आहे. सभागृह भरतं का चला आता मुख्यमंत्री बोलणार आहे, चला आता मंत्री उत्तर देणार आहे, चला आता विरोधी पक्ष नेता उत्तर देणार आहे किंवा प्रश्न विचारणार आहे. तर हे खरं हे जे कार्य आहे, काम आहे, हे आपलं खरं राज्याच्या दृष्टीने अत्यंत महत्वाचं असं हे सभागृह आहे आणि त्याचं कामकाजाच्या याच्यामध्ये आनंद घेणं, भाग घेणं हे सुद्धा संपूर्ण राज्याकरता महत्वाचं असतं. आणि म्हणून विरोधी पक्ष नेत्याचं पद अत्यंत महत्वाचं आहे. हे पद माननीय विजयजी वडेट्टीवार यांना मिळालेलं आहे आणि मला निश्चितपणे एक आनंद आहे की आमचा हा सहकारी, हे खरं आहे की ज्या पदावर ते जातील त्या पदावर चांगलं काम करतात. आणि म्हणून त्यांचे थोडी तुम्ही गंमत करण्याचा प्रयत्न केला की मागे विरोधी पक्ष नेते राहिले ते आणि दुसऱ्या वेळेस मात्र त्यांना चांगलं असं खातं मिळालं नाही, परंतु त्यांना जे चांगलं खातं कोणते खाते होते
त्याच्यामध्ये बहुजन कल्याण, विशेषतः ओबीसीचं नेतृत्व आणि त्यांच्या सर्वसामान्य माणूस, गरीब माणूस याच्याकरता चांगले निर्णय घेणं, त्यांच्या जीवनामध्ये आनंद निर्माण करणं, त्यांचं नेतृत्व करणं, यामध्ये यशस्वी ते झालेले आपल्या सगळ्यांना दिसतात. मदत कार्याच्या याच्यामध्ये त्यांनी केलेलं काम उल्लेखनीय राहिलेलं आहे. खातं कोणतंही लहान नसतं, आपण काम त्यामध्ये किती चांगल्या पद्धतीनं करतो याच्यावर खात्याचं महत्व ठरतं आणि विकासाची वाटचाल होत असते. त्या पद्धतीनं विजयरावांनी ते काम करून दाखवलेलं सुद्धा आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. आणि म्हणून अशा प्रकारची आता जबाबदारी त्यांची विरोधी पक्ष नेतेपदाची आहे. आवाज खणखणीत आहे, माईक चालू करण्याची गरज तुम्हाला फारशी लागणार नाही. तिने हात वर केला, सुरू केलं. इतका आवाज खणखणीत असणारं व्यक्तिमत्व आहे आणि सगळ्यांशी मिळून जुळून आनंदानं काम करण्याची पद्धत त्यांची आहे. मला खात्री आहे की त्यांचा कालखंड सुद्धा यशस्वी होईल आणि पुढच्या काळामध्ये आम्हाला जसे हे सर्वजण तुम्ही तिकडे बसले तसे आम्ही सर्वजण तिकडे बसलेलं दिसू याची खात्री मला या निमित्तानं आहे. हे या निमित्तानं मी आपल्याला येथे सांगतो. विजयरावांना त्यांचं खूप अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो आणि माझे 2 शब्द संपवतो. अध्यक्ष महोदय, सन्माननीय विजय वडेट्टीवारजी यांना विरोधी पक्ष नेते पदावर बसण्याची संधी विरोधी पक्षाच्या वतीनं दिली आणि त्यांच्या अभिनंदनाच्या ठरावावर मी बोलायला उभा आहे. अध्यक्ष महोदय, विरोधी पक्ष नेत्यांचं महत्त्व एवढं आहे की दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी मागून येणाऱ्या आमदारांच्याकडे लक्ष देण्याच्या ऐवजी विरोधी पक्ष नेत्यांच्या संदर्भात होणाऱ्या वर्णनाच्या भाषणाकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे. मुख्यमंत्री एकाग्र आमच्या दोघांचं लक्ष तुमच्याकडे, पण तुमचंच नाही तर आम्ही काय. विरोधी पक्ष मुख्यमंत्री विचलित न होता लक्ष देऊन सर्वांची भाषणं ऐकतायत, पण 2 उपमुख्यमंत्री काही लक्ष द्यायला तयार नाहीत. आता मुख्यमंत्र्यांनी हे स्पष्ट केलं पाहिजे की उपमुख्यमंत्री नंबर 1 कोण आणि उपमुख्यमंत्री नंबर 2 कोण. मुख्यमंत्र्यांनी हे सांगायला पाहिजे, ते बाकीचे सांगायला लागलेत, कसं होणार. काय चिंता करू नका, बसून बोललेलं मी रेकॉर्डर घेणार नाही, म्हणूनच ते बसून बोलले. अध्यक्ष महोदय, विनोदाचा भाग सोडून देऊ, पण विजय वडेट्टीवार हे विदर्भाचे एक झुंजार आणि लढाऊ व्यक्तिमत्व आहे. बऱ्याच प्रसंगात सभागृहामध्ये देखील आणि बाहेर देखील विरोधी पक्षाची आमदार म्हणून कामगिरी देखील त्यांनी अतिशय उत्कृष्टपणाने पार पाडलेली आहे. यावेळी झुंजार व्यक्तिमत्व त्या ठिकाणी बसणं आवश्यक होतं आणि मला वाटतं की विरोधी पक्षाच्या वतीनं एक झुंजार खंबीर असा नेता आज त्या ठिकाणी बसलेला आहे. मला खात्री आहे की विरोधी पक्ष नेते म्हणून ते महाराष्ट्रातल्या सर्व प्रश्नांना योग्य न्याय देतील. महाराष्ट्राच्या समोर बरेच प्रश्न आहेत. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, शेतीमालाच्या भावाचे प्रश्न आहेत, बेरोजगारीचे प्रश्न आहेत. शेतकरी महाराष्ट्रातला मेटाकुटीला आलाय. निसर्गाच्या अवकृपेमुळे त्यांना न मिळालेल्या मदतीचा प्रश्न आहे. महागाईचा आगडोंब उसळलेला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राजकीय संस्कृतीत काही बदल फार मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात आता यायला लागलेला आहे. आणि या सगळ्यातून मार्ग काढून खंबीरपणाने विरोधी पक्ष नेता म्हणून काम करण्याची जबाबदारी वडेट्टीवार साहेबांच्यावर आपण सगळ्यांनी सोपवलेली आहे. अनेक प्रश्न असे आहेत की ज्याला सभागृहात वाचा फोडण्याची आवश्यकता आहे.
आणि विरोधी पक्ष नेते जर जागेवर असतील आणि खंबीर असतील तर अनेक प्रश्नांना या खुर्चीनं न्याय दिलेला आहे. हे मी गेल्या 35 वर्षात जवळपास पाहिलेलं आहे. नारायण राणे साहेबांचा मी उल्लेख करेन. नारायण राणे साहेब असे विरोधी पक्ष नेते होते की त्यांनी नुसतं डावीकडे बघितलं तर इकडचं सगळं सैन्य खाली बसायचं. एवढा नारायण राणे साहेबांचा प्रभाव दरारा होता. नुसतं वळून असं बघितलं, असा हात करायला लागायचा नाही की सगळे विरोधी पक्ष नेते विरोधी पक्षातले आमदार अर्धा सेकंदात खाली बसायचे. नारायण राणे साहेबांचा विषयाचा अभ्यास देखील मोठा होता. एखादा विषय बघितला की एवढा खोल अभ्यास करायचे. सभागृहात इथं बसून त्यांनी अनेक भाषणं केली आणि मी त्यावेळी अर्थमंत्री होतो. प्रत्येक संकल्पाच्या वेळी त्यांचं भाषण हे इतकं प्रचंड अभ्यास करून असायचं. त्याची उत्तरं काढून उत्तरं देणं हे काम आम्ही करायचो, पण त्यांचं भाषण मात्र उत्कृष्ट असायचं. आणि त्यावेळी सभागृहात असं वाटायचं की काय जयंत पाटलांनी अर्थसंकल्प मांडलाय, हे सगळं चुकीचंच मांडलेलं आहे. एवढा प्रचंड प्रभाव ते भाषणात तयार करायचे. खडसे साहेबही तसाच जोरात बोलण्याची दोघांची जी ढब आहे ती जोरातची होती. पण मला आठवतं की विरोधी पक्षाचा आणि सत्तारूढ पक्षाचा संबंध नेहमी सौहार्दपूर्ण असला पाहिजे. विरोधी पक्षात बसणाऱ्यांच्या बरोबर सत्तारूढ पक्षाने चांगलं वागलं पाहिजे, आपुलकीने वागलं पाहिजे, त्यांना कोणता त्रास होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. पण विरोधी पक्षात बसलेल्या विरोधी पक्ष नेत्यांनी सत्तारूढ पक्षाची कशी काळजी घेतली पाहिजे याचं एक उदाहरण मी सांगेन. मी एकदा अर्थसंकल्प मांडणार होतो. क्रिकेटची मॅच 4 वाजता होती म्हणून मी अरुण गुजराती सभापती होते, त्यांना विनंती केली की मला उद्या अर्थसंकल्प जरा लवकर मांडायला पाहिजे, 1 वाजता 2 वाजता, कारण मॅच 4 वाजता सुरू झाली की कोणी अर्थसंकल्प बघणार नाही. तर ते म्हटले विरोधी पक्ष नेत्यांशी बोललं पाहिजे. जयंतराव राणेसाहेब बसलेत, त्यांनी राणेसाहेबांना फोन दिला. राणेसाहेब म्हटले जयंत ते जाऊ दे, तू म्हणशील तो वेळ, पण कपडे काय घालणार सांग. मी म्हटलं कपडे आता काय शर्ट पॅन्टच. म्हटलं त्यावेळी वजन मी बरंच कमी केलेलं होतं. म्हटलं काही बसेना झाले. अरे नाही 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 नाही, महाराष्ट्राचा अर्थमंत्री सुटात आणि बुटातच आला पाहिजे. अहो साहेब बसत नाहीत, जरा साईज बिघडली आहे. ठीक आहे म्हटले. मी इकडं आलो माझ्या दालनात. आदल्या दिवशी त्या गबानाचा टेलर हजर, तो सारखा हात लावायचा. मी म्हटलं अंगाला हात लावायचा नाही, मी काय माप देणार नाही. तर सारखा नाही नाही धरा साहेब, आम्हाला साहेबांनी सांगितलंय. बळजबरीनं माप घेऊन दुसऱ्या दिवशी मी अर्थसंकल्प मांडला. त्यावेळी नारायण राणे साहेबांचा सफा काय ते कोट घालून कपडे घालून मी अर्थसंकल्प मांडला. ही हा एक मला सांगण्याचा मुद्दा. नाही नाही न देताच असायचं त्यावेळी. तसं काय असा करप्ट प्रॅक्टिसेसचा भाग त्याच्यात काही नव्हता, तो प्रेमाचा भाग होता. पण मला हे सांगायचं आहे की हा विरोधी पक्षाचा आणि सत्तारूढ पक्षाचा संबंध अतिशय मधुर असला पाहिजे. विरोधी सभागृहात किती टोकाचं बोललं तरी सभागृहाच्या बाहेर जाऊन, आता गोपीनाथराव मुंडे साहेब इथंच बसायचे आणि इतकं जोरात भाषण करायचे आणि परत माझ्याच खोलीत यायचे. मी जयंत चहा दे, माझ्याच विरोधी भाषण केलेलं असायचं आणि चहा प्यायचे. सांगायचा मतितार्थ की विरोधी पक्ष आणि सत्तारूढ पक्ष याचा संबंध हा सभागृहात आणि सभागृहाच्या बाहेर सौहार्दपूर्ण असला पाहिजे. विरोधी पक्षालाही हा विश्वास पाहिजे की किती जोरात अंगावर गेलो तरी सत्तारूढ पक्ष त्या प्रश्नापुरताच उत्तराचा संदर्भ घेईल, बाकीचे संदर्भ गोळा करत बसणार नाही. हा विरोधी पक्षाला आत्मविश्वास असण्याची गरज आहे. अध्यक्ष महोदय, मी माझ्या मनात हा विचार आला की ती जी खुर्ची आहे तर ते शिंदे साहेबांनाच मी विचारणार होतो, पण काय वेळ मिळाला नाही की तिथं काहीतरी त्या खुर्चीची पूजा केली पाहिजे. आपण पंचमहाभूताची पूजा किंवा काहीतरी त्या खुर्चीची पूजा केली पाहिजे.
कारण जो त्या खुर्चीवर बसतो, मलाही बसायचं होतं, मला बसायचं होतं, पण भुजबळ साहेब म्हटले जयंत थांब रे तू, आता तू कशाला, तू पक्ष बघ. दादा विरोधी पक्ष नेते होतील. भुजबळ साहेबांनी निवाडा केला. पण नशीब कसं असतं बघा, जो त्या खुर्चीवर बसेल तो तिकडे जाऊन बसेल. नाही म्हणून पूजा करायची होती. आता 2 दिवस झाल्यावर त्या खुर्चीवरची काहीतरी, अध्यक्ष महोदय, मी शिंदे साहेबांनाच हे विचारणार की कोणती पूजा केली पाहिजे की ज्यामध्ये आपल्याला ते तिथं बसलेला माणूस तेवढी टर्म संपेपर्यंत तिथं राहायला पाहिजे. करायला लागेल. तर माझी विनंती अध्यक्ष महोदय अशी आहे की महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्ष नेत्याचं काम करताना मागच्या वेळी ते विरोधी पक्ष नेते झाले आणि विरोधी पक्ष नेते 6 महिनेच राहिले आणि 4 महिनेच राहिले. 4 महिन्यानंतर त्यांचं विरोधी पक्ष नेतेपद आम्हाला सत्ता मिळवून दिलं आणि म्हणून आज तुम्ही तिथं विरोधी पक्ष नेते म्हणून बसलेला हा एक शुभ शकुन आहे असं म्हणायला हरकत नाही. तुमच्या या विरोधी पक्ष नेत्याच्या खुर्चीवर तुम्ही बसल्यामुळे मी म्हणतोय ती पूजा करणं आवश्यकच आहे. तरी आपण बसलेला असल्यामुळे मला खात्री आहे की पुढच्या वेळी या भागाचे बसलेले सदस्य निश्चितपणाने सत्तेच्या बाजूला जातील. शेवटी पाय गुणाचा देखील फार महत्वाचा भाग असतो. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रातल्या सर्व प्रश्नांना चांगला न्याय देण्याचं काम वडेट्टीवार साहेब करतील आणि महाराष्ट्रातल्या विशेषतः रंजल्या गांजलेल्यांचा प्रश्न मांडण्यासाठी विरोधी पक्ष नेते म्हणून ते ज्यावेळी उभे राहतील त्यावेळी अध्यक्ष महोदय आपण देखील त्यांना तेवढ्याच, कारण विरोधी पक्ष नेत्याने उभा राहून बोलायचं म्हटलं की पहिली प्रायोरिटी विरोधी पक्ष नेत्याला असते आणि त्यामुळे मला खात्री आहे की आपल्याकडूनही त्यांच्याशी तोच सद्भावाचा भाग राहील. आपल्या दोघांचे संबंध देखील मधुर राहिले पाहिजेत, हे फार महत्वाचं आहे. कारण संबंध बिघडले की सगळंच बिघडत जातं. त्यामुळे आपण देखील विरोधी पक्ष नेत्यांच्या कामाला अधिक प्रोत्साहनात्मक काम कराल. शेवटी या सभागृहात आपण लोकांचे प्रश्न मांडायला येतो आणि त्यामुळे मला असं खात्रीनं वाटतंय की त्या प्रश्नांना न्याय देण्यासाठी या अधिवेशनात सभागृह बंद जवळपास न पडता आपण बरंच कामकाज केलं. त्याच पद्धतीनं हे महाराष्ट्राचं लोकशाहीचं मंदिर लोकांना न्याय देण्यासाठी वापरण्याचं काम विजय वडेट्टीवार साहेब करतील. या निमित्तानं त्यांना मी त्यांच्या निवडीबद्दल शुभेच्छा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने देतो आणि माझे 2 शब्द पूर्ण करतो. सन्माननीय अध्यक्ष महोदय, आपण या सदनाचे विरोधी पक्षनेते म्हणून सन्मान्य विजय नामदेवराव वडेट्टीवार यांच्या नावाची आपण घोषणा केली आणि या सदनाचे नेते राज्याचे मुख्यमंत्री सन्मान्य एकनाथराव शिंदे यांनी त्यांच्या अभिनंदनाचा प्रस्ताव या सभागृहासमोर विचारार्थ ठेवला. त्या प्रस्तावावर मी माझे विचार व्यक्त करण्याकरता विरोधी पक्षनेते या नात्यानं विजयरावांकडून काही भावना व्यक्त करण्याकरता आणि काही सूचना देखील करण्याकरता आणि अभिनंदन करण्याकरता म्हणून शिवसेनेच्या वतीनं उभा आहे. अध्यक्ष महोदय, आपल्या लोकशाहीची खरी अर्थानं सुंदरता काय आहे, आपल्या लोकशाहीमध्ये खऱ्या अर्थानं सौंदर्य कशामध्ये आहे, तर लोकशाहीमध्ये खऱ्या अर्थानं सौंदर्य हे आहे की एका बाजूला सत्ताधारी पक्ष आणि दुसऱ्या बाजूला विरोधी पक्ष, जेवढं सत्ताधारी पक्षाला महत्व लोकशाहीमध्ये आहे किंबहुना कांकणभर विरोधी पक्षाला महत्व अधिक आहे. याचं कारण असं आहे की आपली घटना जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी आपली घटना तयार केलेली आहे त्या घटनेमध्येच अध्यक्ष महोदय ही तरतूद आहे आणि या घटनेच्या तरतुदीप्रमाणे किंवा या घटनेप्रमाणे आपला देश चालतोय. कधी कधी असं होतं की सत्ताधारी पक्ष हा निरंकुश होतो,
सत्ताधारी पक्षावर कोणाचाही अंकुश जर राहिला नाही तर कुठलीही निरंकुश सत्ता केवळ राजकारणातली नाही तर ती व्यवहारातली असेल, व्यवसायातली असेल, ही निरंकुश सत्ता कधी कधी विनाशाकडे वाटचाल करते. ते फार धोकेदायक असतं आणि म्हणून विरोधी पक्ष हा देखील तितक्याच ताकदीचा आणि तितक्याच अधिकार पदावर असणं भाग आहे. ही खऱ्या अर्थानं आपल्या लोकशाहीमधली आणि आपल्या घटनेमधली खरी तरतूद आणि आपल्या लोकशाहीचं हे सौंदर्य आहे. अध्यक्ष महोदय, विरोधी पक्ष नेते म्हणून सन्मान्य विजयराव यांचा जन्म 12 डिसेंबर 1962 साली झाला आणि त्यावेळेपासून त्यांनी सुरुवातीच्या काळापासून विद्यार्थी दशेमध्ये असेल, नंतरच्या काळामध्ये शिवसेनेमध्ये असेल, विधान परिषद असेल, विधानसभा असेल, काँग्रेसचे नेते असतील, मंत्री असतील, विरोधी पक्ष नेते असतील, पुन्हा मंत्री, पुन्हा विरोधी पक्ष नेते, अशी त्यांची वाटचाल आज या ठिकाणी आपण सगळेजण पाहतो. मला विजयरावांना सांगायचं आहे किंवा माझ्या सत्ताधारी पक्षाला देखील आपल्याला मुद्दामून जाणीवपूर्वक काही गोष्टी सांगायच्या आहेत की मगाचपासून तुमच्याबद्दल बऱ्याच जणांनी चिंता व्यक्त केली. काय चिंता व्यक्त केली विजयराव? की विजयरावांना चांगलं खातं मिळालं नाही, चांगलं खातं मिळालं नाही, चांगलं खातं मिळालं नाही, फार मोठी तुमच्याबद्दल चिंता व्यक्त केली आणि त्या गोष्टीने तुम्ही फार भारावून जाऊ नका आणि फार दुःखी होऊ नका. तुमची नोंद इतिहासामध्ये अशी होईल की विजयरावांना चांगली खाती मिळाली नाही तरी देखील विजयरावांनी पक्ष सोडला नाही, ही नोंद खरी तुमच्या हाताने राहील. ज्यांना ज्यांना म्हणून सगळं काही मिळालं ते इकडून उठले आणि पलीकडे गेले, पण विजयराव मात्र त्याच ठिकाणी राहिले, ही खऱ्या अर्थाने इतिहासामध्ये तुमची नोंद होईल. आणि म्हणून तुम्ही ठरवायचं आहे की आपली नोंद कोणती करून घ्यायची. हे तुम्ही ठरवायचं विजयराव की आपली नोंद कोणती करून घ्यायची, ही तुम्ही ठरवायची. आज लोकशाहीचे सौंदर्य अध्यक्ष महोदय विशेष आहे. या सभागृहामधली 3 स्थानं किंवा 3 पदं ही अत्यंत महत्वाची आहेत. सर्वोच्च पद म्हणून आपण बसलेला आहात, राज्याच्या सर्वोच्च पदी एकनाथराव शिंदे बसलेले आहेत आणि दुसरं लोकशाहीचं विरोधी पक्ष नेते हे विजयरावांच्याकडे आहे. नियतीचा काय न्याय आहे मला माहित नाही, नियतीच्या मनामध्ये काय असतं मला माहित नाही, पण आपण तिघेही एकेकाळचे शिवसेनेचे आहात. आपणही शिवसेनेचे, एकनाथरावही शिवसेनेचे आणि विजयराव पण शिवसेनेचे. मी तर आहेच. मला बोलू द्या, सगळे शांतपणे बोलले. मीच बोलल्यावर माझे मित्र आमचे अतुल भातखळकर अस्वस्थ का होतात? बोला बोला बोला. आणि म्हणून ही तिन्ही पद अध्यक्ष महोदय, ही तिन्ही पद जी या विधिमंडळातली सगळ्यात महत्वाची पद आहेत, ही पद अध्यक्ष महोदय आज शिवसेनेची म्हणून तिन्ही पद आहेत. हा खूप मोठा चमत्कार आहे, हा खूप मोठा साक्षात्कार आहे, ही खूप मोठं लोकशाहीचं सौंदर्य आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. विजयराव, तुम्हाला खूप मोठं काम करावं लागेल. कोणी किती काही म्हणू दे, तुम्हाला या ठिकाणी सध्याच्या असलेल्या परिस्थितीच्या विरोधात लढावंच लागणार आहे. काल परवापर्यंत 1 वर्षापूर्वी आपलं सरकार होतं. मी त्या सरकारमध्ये नव्हतो, एक सरकारचा आमदार म्हणून होतो, परंतु त्यावेळेला काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि उद्धव साहेबांचं शिवसेनेचं सरकार होतं. त्यावेळेला ही मंडळी 3 पायाचं सरकार, 3 चाकाचं सरकार, 3 पायाचं सरकार म्हणून चेष्टा टिंगल टवाळी करत होते. आता काय म्हणतात तिघेजण एकत्र गेल्यावर? त्रिशूळ सरकार. बरोबर आहे, जे देवेंद्र फडणवीस अत्यंत बोलण्यामध्ये चलाक आहेत, माझे मित्र आहेत, आमचं बाकी सगळं सोडा, परंतु बरोबर शब्द कसा फिरवायचा देवेंद्रजी, त्याच्यात तुमचा कोणी हात धरू शकणार नाही. आणि विजयराव, आपल्याला माहित आहे की हत्तीवर सत्तेचा उन्मादना झालेला मत्त असा हत्ती जो असतो, त्या हत्तीवर बसणारा जो माऊत असतो, त्या माऊतच्या हातामध्ये त्रिशूळ असतो. ज्या वेळेला हा सत्य हत्ती बेलगाम होतो त्यावेळेला त्या सत्य हत्तीच्या गंडस्थळावर त्या त्रिशूळानंच आपल्याला अंकुश ठेवावा लागतो. तो विरोधी पक्ष नेता म्हणून तुम्हाला अंकुश ठेवायचा आहे, हे विसरू पडू नका. याचा विचार यांच्या हातातला घ्यायचा आहे, यांच्या हातातला. अरे त्यांच्या हातातला घ्यायचा, मी सांगितलंय गपचूप देवेंद्र फडणवीस देतील ते दोघे विदर्भातला असल्यामुळे कधी एकमेकाच्या हातात देतील तुम्हाला पत्ता सुद्धा लागणार नाही, एवढं लक्षात ठेवा तुम्ही. आणि म्हणून तुम्हाला ते विचारावं काम करायचं आहे. मला माहित नाही की तुम्हाला ईडीची नोटीस आली काय, मला माहित नाही तुम्हाला एनआयची नोटीस आली काय, मला माहित नाही तुम्हाला सीबीआयची नोटीस आली काय, मला माहित नाही तुम्हाला इन्कम टॅक्सची नोटीस आली काय. विजयराव, कोणाचीही नोटीस येऊ द्या,
कोणाचीही नोटीस येऊ द्या, शेवटी ही लोकशाही वाचवण्याकरता म्हणून प्रसंगी कोणत्याही संकटाला सामोरं जायची तयारी ठेवा, पण ही लोकशाही आपल्याला वाचवायची आहे याचं भान आपण सर्वांनी ठेवणं गरजेचं आहे. याचं भान आपण सर्वांनी ठेवणं गरजेचं आहे. आणि म्हणून विरोधी पक्ष म्हणून सरकारची जी जी काही चांगली कामं असतील त्यावेळेला उदार अंतःकरणानं त्यांचं कौतुक करा, उदार अंतःकरणानं त्यांना पाठिंबा द्या. पण ज्या ज्या ठिकाणी काही चुकत असेल त्या त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा मुलायजा न राखता या सरकारवर अंकुश ठेवा. ही खऱ्या अर्थानं विरोधी पक्ष नेता म्हणून तुम्हाला ही भूमिका बजवावी लागेल. ही भूमिका तुम्हाला बजवावी लागेल. आणि म्हणून ही भूमिका तुम्ही बजवत असताना मी थोडक्यातच घेतो. विरोधी पक्षनेते मी अनेक बघितले, 1995 सालापासून अनेक विरोधी पक्षनेते बघितले, पण एकच विरोधी पक्षनेता मला भावला, तो म्हणजे आदरणीय मधुकररावजी पिचड. मी त्या काळामध्ये बघितलं विजयराव जो विरोधी पक्षनेता झाला तो स्वतः सगळ्या विषयांवर एवढा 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 बोलत राहिला तर तो स्वतःच डेव्हलप झाला, बाकीचं सभागृह बाजूलाच पडत गेलं. पण एकमेव मधुकरराव पिचड होते. मी पलीकडच्या बाजूला होतो, इथं मधुकररावजी पिचड बसायचे. ते कधी माननीय आर पाटलांना बोलायला द्यायचे, कधी जयंतराव पाटलांना बोलायला द्यायचे, कधी माधवराव किनळकरांना बोलवायला द्यायचे, कधी बबनराव पाचपुतेंना बोलायला द्यायचे, कधी त्या ठिकाणी आमचे रायबांजी जाधव त्यांना बोलायला द्यायचे. द्यायचे की नाही प्रत्येक विषयावर.